आणि तमाम दात्यांच्या आशीर्वादानं मल्ल सम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024 या ठिकाणी संपन्न होत आहे। सन्माननीय बाबूरावजी कविटकर, शुभांगीताई, निलिमाताई, सन्माननीय भारतीताई, सन्माननीय समीराजी खलील मॅडम, सन्माननीय रवी जाधव सामाजिक बांधिलकी, सन्माननीय वायपी नाईक साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि खास बेळगावहून आज जे आमच्या चेहऱ्याला एक वेगळा आयाम देणारा फेटा ज्यांनी उपलब्ध करून दिला ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय वायपी नाईक सरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी त्यांना आपण अभिवादन करूयात की फेट्यामुळे एक मराठमोळा एक लूक आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्याचं सर्व श्रेय साहेब वायपी नाईक सरांना आणि खास जे फेटे मास्टर या ठिकाणी उपलब्ध झालेत त्यांना सुद्धा मी विनंती करेल की जरा पुढे येऊन हात उंच करा। 3 वेळा कर्नाटक श्री हा शरीर सौष्ठव मध्ये पुरस्कार प्राप्त बेळगाव श्री असेल, कर्नाटक श्री असेल, शरीर सौष्ठव स्पर्धेत 3 वेळा विजेते असे खेळाडू सुद्धा म्हणजे आम्हाला फेटा सुद्धा एक मनगटात जोर असलेला व्यक्तिमत्वाने बांधला याचा सार्थ अभिमान या सावंतवाडीच्या मातीत एक चांगलं काम करणाऱ्या या व्यासपीठावरील सगळ्याच मान्यवरांना जातो। मित्रहो, असं म्हणतात की शेतात पिकणारी सगळीच कणसं दाणेदार नसतात, जन्माला येतात खूप सारी माणसं पण सगळीच दीपक भाई सारखी बाणेदार नसतात आणि त्या दीपक भाईंच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी ही सर्व मंडळी आज लाल मातीत मल्ल केसरी स्पर्धा की आपण पुढे यायचंय। गौरव दाजी सगळी आपली मंडळी पुढे यायचं आहे व्यासपीठासमोर। आज माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या प्रायोजकत्वाने आणि तमाम दात्यांच्या आशीर्वादानं मल्ल सम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024 या ठिकाणी संपन्न होत आहे। सन्माननीय बाबूरावजी कविटकर, शुभांगीताई, निलिमाताई, सन्माननीय भारतीताई, सन्माननीय समीराजी, यानंतर ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सैनिक पतसंस्थेच्या माध्यमातून विधायक काम करणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक चेअरमन बाबूराव कविटकर साहेबांचा सुद्धा सन्मान मी माननीय वायपी नाईक सरांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते कविटकर साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होईल। शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि धडाडीचे व्यक्तिमत्व बबन उर्फ नारायणजी राणे साहेबांचा सुद्धा या ठिकाणी मी सचिव सन्माननीय ललितजी हरमलकर यांना विनंती करेन की त्यांनी राणे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे। नारायणराव राणे अनेक वर्ष दीपक भाईंच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम जे करतायत, गोरगरिबांना कुठलीही अडचण असेल तर एकच हक्काचं नाव म्हणजे आमचा हक्काचा गजाभाऊ, त्या गजानन नाटेकरांचं सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान करणं आम्ही क्रमप्राप्त ठरवतो। मी गौरवला विनंती करेल, गौरव आमचा युवा प्रतिनिधी गौरव कुडाळकर याला विनंती करेल की आदरणीय गजाननजी नाटेकरांचा या ठिकाणी डबल सन्मान आहे की संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्षपद सुद्धा त्यांना दिलेलं आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान करणं आम्ही क्रमप्राप्त समजतो। सावंतवाडी शहरामध्ये अनेक वर्ष नगरसेवक पद भूषविणारे आणि सातत्याने चांगलं काम करणारे आमचे मार्गदर्शक माजी नगरसेवक कुडतरकर साहेबांचा सुद्धा या ठिकाणी मी जावेद भाईंना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करावा। संगीत नागेश, यानंतर सन्माननीय आमचे मार्गदर्शक आणि जेव्हा जेव्हा आम्हाला आर्थिक अडचणी येतात तेव्हा आमच्या पाठीशी लढ म्हणा ही ज्यांची हाक असते ते सिंधुदुर्ग सैनिक पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आमचे ज्येष्ठ बंधू सुनीलजी राऊत साहेबांचा या ठिकाणी सन्मान करण्याची जबाबदारी मी नागेशला सांगतो की नागेश
तुमच्या हस्ते आमचे सगळे युवा हे मल्लसम्राटची टीम त्यांचा सन्मान करेल. आमच्या विनंतीला मान देऊन खास बेळगाव येथून आज आलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सल्लागार, ज्यांच्या 1985 पासून या जिल्ह्यामध्ये ज्यांनी कुस्तीचं रोपटं लावलं, ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक YP नाईक सर. मी आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तडवी साहेबांना विनंती करेल की नाईक साहेबांचा सुद्धा बुके आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान करावा. या ठिकाणी उपलब्ध झालेल्या सन्माननीय दीपकभाईंच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या मार्गदर्शक भारतीताई मोरे, मी आमची कन्या फिजा मकानदारला विनंती करेल की फिजा तुझ्या हस्ते या ठिकाणी भारतीताईंचा या ठिकाणी सन्मान होईल. फिजा. और हमारे देश में सन्मान्य शुभांगीताई सुकी या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. मी आमची दुसरी कन्या कामाक्षी महालकर हिला विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. सावंतवाडी शहरामध्ये अनेक वर्ष आपल्या दानशूर व्यक्तिमत्वाने परिचित असलेल्या आमच्या सन्माननीय वहिनी साहेब निलिमा चलवाडी मॅडम, मी समीरा खलील मॅडमांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान व्हावा. त्या सुद्धा सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून काम करतायत आणि एक सामाजिक कार्यकर्ता दुसऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचा जेव्हा सन्मान करतो त्याला एक विशेष महत्त्व प्राप्त होतं. सन्माननीय चलवाडी मॅडम या ठिकाणी उपलब्ध झालेले एक दानशूर व्यक्तिमत्व परशुराम चलवाडी. मी सन्माननीय जावेदभाईंना विनंती करतो परशुराम सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. मान्यवरांनी विनंती, आपण असं नसतं व्हायचंय. या ठिकाणी काही मान्यवरांच्या हस्ते आपण सन्मान देणार आहोत. यामध्ये आमच्या विनंतीला मान देऊन सातत्याने आमच्या सोबत काम करणारे मुक्ताई अकॅडमीचे संस्थापक आणि सन्माननीय संचालक कौस्तुभ पेडणेकर सरांचा मी नाईक सरांना विनंती करेल की पेडणेकर सरांना या ठिकाणी बुके आणि मोमेंटो देऊन त्यांचा सन्मान करावा. खास आमच्या विनंतीला मान देऊन उपलब्ध झालेले शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव योगदान देणारे आमचे मार्गदर्शक महादेव देसाई सर, मी जावेदभाईंना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते देसाई सरांचा या ठिकाणी गुलाब पुष्प आणि मोमेंटो देऊन त्यांचा सन्मान करावा. खास मुरबाड ठाणे येथून आमच्या विनंतीला मान देऊन आलेले सन्माननीय भिसे सर, मी भिसे सरांचा सन्मान करण्याची विनंती आमचा युवा बांधव देवेश पालव यांना विनंती करतो की या ठिकाणी भिसे सरांचा मोमेंटो आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करावा. आम्हाला सातत्याने प्रेरणा देणारे आणि आर्थिक पाठबळ देणारे आपल्या सावंतवाडी शहरामध्ये शुभांगी ऑप्टिकलच्या माध्यमातून गरजू आणि गोरगरिबांची नेत्रसेवा देणारे सन्माननीय ज्येष्ठ बंधू सचिनजी हरमलकर सर, मी ललित हरमलकरला विनंती करतो एक हरमलकर दुसऱ्या हरमलकरांचं स्वागत करतील, सन्मान करतील. ललित हरमलकर. ललित सचिन हरमलकर यांचा सन्मान करण्याची विनंती मी आमच्या मंडळाचे सन्माननीय सचिव ललित हरमलकर, फोटो सुद्धा हरमलकरच काढतायत, हे विशेष आहे. हरमलकर त्रिकोण साधला गेला आहे आज. असो, या ठिकाणी मित्र हो, आम्ही 4 लोकांचा दळवी साहेब, राऊळ साहेब, नाटेकर साहेब, आपल्या माहितीसाठी सांगतो की ज्ञानदेवांनी सांगितलेलं आहे जो जे वांछील तो ते लाहो.
प्राणी जातं. सावंतवाडी शहरामध्ये गेली अनेक वर्ष आपण बघतो आहोत की दुरितांचे तिमिर जावं विश्व सुधर्म सूर्य पाहो या उक्तीप्रमाणे जे काम करतायत आणि गेली 5-6 दिवस तुमच्याच सोबत ज्यांनी खांद्याला खांदा लावून सुंदरवाडी मिनी महोत्सवच्या माध्यमातून सांस्कृतिक बॅकलॉग ज्यांनी भरून काढला त्या सामाजिक बांधिलकीचं काम आम्ही सन्मान करू इच्छितो, इतकं कमी नाहीये, पण कुठेतरी चांगल्या कामाचा कुठेतरी त्यांना एक चांगला प्रसाद मिळावा आणि तो आपल्या हस्ते मिळावा हीच एक अभिलाषा मनाशी बाळगून आम्ही सामाजिक बांधिलकीचा या ठिकाणी सन्मान करू इच्छितो. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दळवी साहेब, आमचे मंडळाचे अध्यक्ष जावेद शेख आणि सर्व मान्यवरांना विनंती करेन की राणे साहेब असतील, कविटकर साहेब असतील, सुकी मॅडम असतील, सर्वांना विनंती करेन की त्यांचे 2 प्रतिनिधी आणि सातत्याने जे न देखे सामाजिक कोणी ते देखे सामाजिकचा रवी, आणि मग हा रवी असा काही उजळला की अनेक चांगलं काम करणाऱ्याला आपल्या शेजारी काय घडतंय माहीत नाही, पण 2 मिनिटात तो त्या व्यक्तीला अक्षरशः ज्याच्या अंगाखांद्यावर किडे चालतात, अक्षरशः वेदनेने विव्हळणारा, लोक तोंडाला रुमाल लावून तिथून जात असतात, मात्र आमचा रवी त्या माणसांचा अश्रू पुसत असतो. आणि अशा काम करणाऱ्या चांगल्या काम करणाऱ्यांना पाठबळ देण्याचं काम सातत्याने दीपकभाई केसरकर मित्रमंडळ करीत आलेलं आहे आणि त्यांच्याच एक थोडासा वाटसरू होण्याचं महाभाग्य मल्ल प्रतिष्ठानला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने लाभलं आहे. मी सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव आणि समीरा खलील यांना विनंती करेन आणि आदरणीय दळवी साहेबांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते मोमेंटो आणि बुके देऊन त्यांचा या ठिकाणी मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या वतीनं मोमेंटो आणि बुके आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान होईल. श्रीफळ, मोमेंटो आणि बुके देऊन त्यांचा सन्मान होईल. यानंतर या ठिकाणी दुसरा सन्मान आहे. सावंतवाडी शहरामध्ये एक अशी कन्या आहे की तिने 4थी पासून कराटे, जुडो या स्पर्धांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवलं आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे मार्गदर्शक उमाकांतजी वारंग यांना विनंती करतो की फेटा बांधून व्यासपीठावर यायचं आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं आम्ही यथोचित स्वागत करतो. प्रसन्न प्रदीप परब, आपण अनेकदा महालक्ष्मी हॉटेलमध्ये गेला असाल, कडसुलकर शाळेच्या समोर तिच्या बाबांचं रेस्टॉरंट आहे. त्या प्रदीप परब मूळगाव मातोंड यांची ही गुणी लेक अर्थात ही कोकण कन्या आज SPK मध्ये शिक्षण घेत आहे. 4थी ते 6वी पर्यंत कराटे, जुडो स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरापर्यंत तिने मजल मारली. 7वी पासून पॉवर लिफ्टिंग या खेळात पदार्पण केलं. तब्बल 8 वेळा राज्य आणि 3 वेळा राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व करणारी, राष्ट्रीय पातळीवर 1 गोल्ड मेडल आणि 2 सिल्वर मेडल प्राप्त केलेली, दिल्ली, कानपूर आणि हैदराबाद सारख्या शहरांमध्ये सावंतवाडीचं नाव उज्ज्वल करणारी, राज्य पातळीवर तब्बल 12 गोल्ड मेडल मिळवणारी, सन 2023चा सिंधुदुर्ग स्ट्रॉंग वुमन हा किताब जिने मिळवला. SPK कॉलेजमधून मुंबई इंटरसिटी जुडो कराटेमध्ये 3रा क्रमांक मिळवला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तिन्ही जिल्ह्यांमधून पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत कोकणातलं प्रथम पारितोषिक प्राप्त असलेली आपल्या सावंतवाडीची लेक प्रसन्न प्रदीप परब. मी सुकी मॅडमांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते या लेखीचा सन्मान व्हावा. सोबत 3ही मॅडमांना, भारती मोरे मॅडम असतील, निलिमाजी असतील, सोबत सर्व मान्यवरांनी यायचं आहे. बुके, श्रीफळ आणि मोमेंटो देऊन तिचा या ठिकाणी यथोचित सन्मान होईल. मूर्ती छोटी
पण कीर्ती फार मोठी असलेली ही प्रसन्ना आज सावंतवाडीचं नाव संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर पोहोचवते आहे. यानंतर खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग हा नाट्य कलावंतांचा जिल्हा आहे. साता समुद्रापार मालवणी पोहोचवणारे नटसम्राट मच्छिंद्र कांबळींचा हा जिल्हा आहे. अनेक नट सम्राट घडवणारा हा लाल मातीचा जिल्हा आहे. आणि याच लाल मातीमध्ये कुडाळमध्ये ढ मंडळी नावाची एक संस्था आहे, ज्या ढ मंडळीच्या नाटकांना राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी पारितोषिक प्राप्त झालेली आहेत. मी ढ मंडळीच्या सर्व टीमला या ठिकाणी पाचारण करतो, त्यांचा सन्मान या ठिकाणी होईल. ढ मंडळी कुडाळची सर्व लेकरं या ठिकाणी येतील आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि सिंधुदुर्ग सैनिक पतसंस्थेचे चेअरमन बाबूराव कविटकर साहेबांना मी विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते आणि बबन राणे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होईल. कुडाळची नाव जरी ढ मंडळी असते, पण ही नुसती ढ नाही आहे, तर आपल्या हुशार अशा नाट्यकलेनं जगभर त्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे. कधीतरी यूट्यूबला जाऊन तुम्ही बघू शकता की ढ मंडळी नेमकी ढ आहे की हुशार आहे, पण नावात ढ असला म्हणून चालत नाही. व्हॉट इज इन नेम असं शेक्सपियर म्हणतात. त्या ढ मंडळीचं या ठिकाणी यथोचित सन्मान करण्याचं भाग्य आमच्या मल्लसम्राट टीमला लाभलं. धन्यवाद. सर्व ढ मंडळीच्या टीमला या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी आमचा सन्मान या ठिकाणी संपूर्ण त्यांची नाट्य मंडळी ढ मंडळी कुडाळ सिंधुदुर्ग जिल्हा हा गुणवंतांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सांस्कृतिक, क्रीडा, नाट्य अशा अनेक स्तरावर अनेक मंडळींनी नाव कमावलेलं आहे. असंच एक नाव हल्ली खूप गाजतं आहे. आपल्या सर्वांना व्यासपीठावरील मंडळींना कल्पना असेल की तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय राणे साहेब असतील, विलासरावजी देशमुख असतील, यांचे स्वीय सहाय्यक असलेले सावंतवाडीत लेखक आणि नाट्यलेखनमध्ये ज्यांचा हात कोणी धरू शकत नाही असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय सतीशजी पाटणकर. असं म्हणतात की शुद्ध बीजापोटी पेटे रसाळ गोमटी, तीच म्हण या पाटणकर परिवाराला प्राप्त होते. त्या सतीश पाटणकर यांचे नातू आणि व्यासपीठावर जे आज उपलब्ध आहेत, उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून कधी काळी सिंधुदुर्गचं नाव राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर ज्यांनी पोहोचवलं ते आमचे ज्येष्ठ बंधू दत्तप्रसाद पाटणकर यांचा चिरंजीव आणि मदर क्वीन्स शाळेचा इयत्ता 7वीचा विद्यार्थी, जो आत्ता इथे नाही आहे पण तो भोपाळला राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचा चॅम्पियन म्हणून त्या ठिकाणी खेळतो आहे, तो छोटासा आयुष पाटणकर, ज्याने 8व्या वेस्ट झोन शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये मुंबई येथे सहभाग घेतला आणि मेडल मिळवलं. 64th राष्ट्रीय शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये सहभाग घेतला 2021 मध्ये. तिथे सुद्धा नवी दिल्ली येथे त्याने आपलं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत मेडल मिळवलं. 65व्या नॅशनल शूटिंग चॅम्पियनशिप सध्या भोपाळमध्ये आहेत आणि त्याच्यात सुद्धा त्याने सहभाग घेतला. सलग 3 वर्ष जिल्हास्तरीय शालेय शूटिंग स्पर्धेत गोल्ड मेडल, प्रथम कोल्हापूर विभागामध्ये प्रथम, राज्यस्तरीय शालेय रायफल शूटिंग स्पर्धेत 2022-23 म्हणजे याच वर्षी सर्वप्रथम येण्याचा मान म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांमध्ये अंडर 14 गटामध्ये ज्याने सर्वांना पछाडून सावंतवाडीचं नाव कोल्हापूर विभागीय स्पर्धेमध्ये उज्ज्वल केलं, तो आयुष दत्तप्रसाद पाटणकर आज भोपाळमध्ये खेळतोय. पण त्याचे बाबा या ठिकाणी
उपलब्ध झाले आहेत. मी आजच्या कार्यक्रमास उपस्थित बाबू कुडतरकर साहेबांना विनंती करेल आणि सुनील राऊत साहेबांना विनंती करेल आपल्या शुभ हस्ते सन्माननीय पाटणकर सरांचा या ठिकाणी आयुष्य निमित्ताने सन्मान व्हावा. छोट्या आयुष पाटणकराचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचे बाबा सुद्धा दत्तप्रसाद पाटणकर हे उत्कृष्ट क्रिकेटपटू आहेत. आजही ते आमच्यामध्ये क्रिकेट खेळतात. उत्कृष्ट ऑलराऊंडर क्रिकेटपटू मधून त्यांची ख्याती आहे. धन्यवाद. उपस्थित मान्यवरांना मी विनंती करेन की आपण आसनस्थ व्हायचंय. फक्त एक सन्मान या ठिकाणी बाकी आहे. माजी नगरसेवक आणि सातत्याने विधायक काम करणारे आमचे मार्गदर्शक उमाकांत वारक सरांचा या ठिकाणी मी जावेदबाईंना विनंती करेन की त्यांचा सन्मान गुलाब पुष्प आणि मोमेंटो देऊन करावा. सन्माननीय वारक साहेब. धन्यवाद. मित्र हो, काही क्षणातच आपण स्पर्धा सुरू करणार आहोत फेटे. त्यासाठी आपण काही मान्यवरांचा या ठिकाणी अजून सन्मान करणार आहोत. खास फेटा मास्टर म्हणून बेळगावहून आलेले आमचे फेटा मास्टर सन्माननीय भारत बेडेकुंद्रीकर सर यांचा सन्मान मी योगेशला विनंती करेन की त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. 3 वेळा कर्नाटक स्त्री शरीर सौष्ठव स्पर्धेत सहभाग आणि मेडल मिळवणारे भारत बेडेकुंद्रीकर या ठिकाणी सन्मान स्वीकारतील. राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार प्राप्त आमचे स्नेही विज्ञानाचे गाडे अभ्यासक सन्माननीय सरुईकर माऊली विद्या मंदिरात ज्ञानदानाचं काम करणारे आमचे मार्गदर्शक सर, कृपया फेटा बांधायचा आहे आणि व्यासपीठावर यायचं आहे. मित्र हो, काही क्षणातच आपण स्पर्धा सुरू करणार आहोत. फक्त 2 लोक या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. वेळ कमी असल्यामुळे सगळ्यांची मी जाहीर या ठिकाणी सुरुवातीलाच माफी मागतो. शॉर्टकट आपला कार्यक्रम आहे, कारण आपल्याला आपल्या करूळ वैभववाडी येथून आलेल्या मुलींचा आपल्याला कुस्ती बघायची आहे. या ठिकाणी आलेले मल्ल सम्राट केसरी स्पर्धेसाठी जे खऱ्या अर्थाने मेहनत घेणार आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही सन्मान इच्छितो. खऱ्या अर्थाने दूध का दूध आणि पाणी का पाणी करणारे या ठिकाणी आमचे सन्माननीय परीक्षक अर्थात पंच, ज्यांच्याशिवाय ही स्पर्धा काही उपयोगाची ठरणार नाही, ते देवतेचं काम करणारे अर्थात गुणदान देणारे सामनाधिकारी दाजी रेडकर साहेब सिंधुदुर्ग. मी मान्यवरांना विनंती करेल, अध्यक्षांना त्यांचा या ठिकाणी गुलाब पुष्प आणि मोमेंटो देऊन त्यांचा सन्मान होईल. दाजी रेडकर, अनिश पाटील, गणेश पाटील, सौरभ पाटील सगळ्यांनी यायचं एक एक करून. अध्यक्ष महोदय, आपल्या हस्ते सगळ्यांचा सामनाधिकाऱ्यांचा सन्मान. सगळ्यांनी यायचं आहे या पटापट. दाजी रेडकर, अनिश पाटील, गणेश पाटील, सौरभ पाटील एक एक जण यायचं आहे. दाजी रेडकरांचा सन्मान अध्यक्ष करतील. अनिश पाटीलचा सन्मान गजानन नाटेकर साहेब करतील. नाटेकर साहेबांकडे द्या, पटकन द्या. गुलाब द्या ना, इथे गुलाब द्या, काढून ठेवा. अनिश पाटील, नाटेकर साहेब. त्यानंतर राणे साहेब करतील. गणेश पाटील राणे साहेब तुमच्या हस्ते. गणेश पाटील, सौरभ पाटील राणे साहेबांच्या हस्ते. गणेश पाटील, सौरभ पाटील कोल्हापूर. राऊत साहेब, सौरभ पाटील राऊत साहेब करतील. सौरभ पाटील झालं. द्या पटकन. हर्षद मौर्जे, कविटकर साहेब हर्षद मौर्जे. त्यानंतर बाबू कुडतरकर साहेब, निलेश फोडेकर, निलेश
निलेश कोडेकर, निलेश ठेसा, निलेश कोडेकर, बाबूराव आपला बाबू कविटकर, सॉरी बाबू कुलकर्णी, डीजे आशीष एस नारायण ठाकूर, नारायण ठाकूर, वायपी नाईक सर नारायण ठाकूर यांचा सन्मान करतील. ज्येष्ठ कुस्तीपटू, कर्नाटक ऑलिम्पिकमध्ये 3रा मेडल मिळवणारे आमचे मार्गदर्शक, 1982 साली कर्नाटक ऑलिम्पिकमध्ये 3रा नंबर आणि ब्रॉन्झ पदक मिळवणारे वायपी नाईक नारायण ठाकूर झाले. शैलेश सावंत, मी सुकी मॅडमांना विनंती करतो. शैलेश प्लीज कम अप, फास्ट. आणि ज्यांच्या सुपीक डोक्यातून ही संकल्पना आली ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष जावेद भाई, अर्थात आमचे सर्व जावेद भाई शेख. जिथे कोणी नाही तिथे खंबीर असतात जावेद भाई असं आम्ही म्हणतो. मी अध्यक्षांना विनंती करतो, जावेद भाईंचा सन्मान या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन होईल. आमच्या मंडळाचे सचिव ललित हरमलकर स्टेजवर येतील. ललित हरमलकरांचा सन्माननीय डीजे आशीष एस अध्यक्षांच्याच हस्ते करूया. या सर्व गोष्टींचं लाईव्ह प्रक्षेपण करणारे विनायक गावस व्यासपीठावर येतील आणि बंटी परब दोघांचाही या ठिकाणी सन्मान मी अध्यक्षांच्या हस्ते करू इच्छितो. आपलं सगळं लाईव्ह प्रक्षेपण करणारे सन्माननीय हरमलकर सर असतील, सन्माननीय परब साहेब, बंटी परब, विनायक गावस, बंटी परब, सन्माननीय हरमलकर साहेब आपण पण आपल्या या सुंदर क्षणांचं चित्रीकरण जे करतायत बंटी साबाजी उर्फ बंटी परब आणि सन्माननीय हरमलकर सर. सन्माननीय हरमलकर सर. डीजे आशीष आता यानंतर नुकतेच या ठिकाणी उपलब्ध झालेले राज्य विज्ञान विषयामध्ये राज्य मार्गदर्शक आणि आमचे मित्र पांडुरंग काकतकर यांचा सुद्धा या ठिकाणी बुके देऊन सन्मान करण्याची विनंती मी कविटकर साहेबांना विनंती करतो. आपल्या शुभ हस्ते आदर्श शिक्षक काकतकर सरांचा या ठिकाणी सन्मान होईल. हे बाबू दादू लक्ष ठेव, तुझ्याकडे सगळ्यांचं लक्ष असा. मान्यवरांना विनंती करतो की व्यासपीठावर आपण विराजमान व्हायचं आहे. लाभलेला हा सत्कार समारंभ या ठिकाणीच याला आपण पूर्णविराम देतोय. कोणताही कार्यक्रम म्हटला की त्याला आयोजन नियोजन प्रयोजन का होतं, यामागे काय इतिहास आहे, कारण इतिहास तेच घडवतात जे इतिहास वाचतात. म्हणून प्रास्ताविकसाठी मी ललित हरमलकर यांना विनंती करतो. ललित, आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ललित हरमलकर करतील आणि त्यानंतर फक्त 2 मान्यवर आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. ललित हरमलकर. हॅलो. नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर व सर्व उपस्थित खेळाडू यांचं मी या स्पर्धेत स्वागत करतो. मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024 असं मानलं जातं की सिंधुदुर्ग जिल्हा हा आपला खेळाडूंचा जिल्हा किंवा चांगले कार्यकर्ते किंवा चांगले नाटककार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून
जन्माला आलेले आहेत. पण कुस्ती खेळाकडे आपण बघितलं तर कुस्ती खेळाकडे कुठचाच खेळाडू हा राज्य स्तरापर्यंत खेळू शकतो, त्याच्यावर राज्य पातळीच्यावर कुठचाच खेळ आपला अजूनपर्यंत गेलेला नाही आहे. आणि त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. कुस्ती स्पर्धा म्हटली तर आपल्या महाराष्ट्रातील एक मानाचा तुरा यांनी बघितला जाणारा आपला कुस्तीच खेळ. या कुस्तीच खेळात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून खूप कमी खेळाडू वर जातात आणि यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मल्लसम्राट सावंतवाडी प्रतिष्ठान या संस्थेतर्फे आम्ही खेळाडूंना जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय. खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं यासाठी विविध प्रकारची स्पर्धा आयोजन करणं हे आमचं ध्येय आहे. आणि या स्पर्धेतून यासारख्या नवनवीन उपक्रमातून जास्तीत जास्त कुस्ती खेळाडू तयार व्हावेत व आपल्या सिंधुदुर्गाचं नाव जास्तीत जास्त मोठं करावं यासाठी मल्लसम्राट सावंतवाडी प्रतिष्ठान प्रयत्न करतोय. धन्यवाद. मी जास्त बोलत नाहीये पण स्पर्धेला खूप उशीर होतोय. मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतोय आणि आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद. पैलवान बोलत नसतात, ते फक्त डावपेच मारत असतात. म्हणून ललितचा परिचय करून देतो. ललित हा आमच्या सावंतवाडीकरांसाठी भूषण असा आहे की 3 वेळा सिंधुदुर्ग केसरी हा किताब ललितला आहे. म्हणून कुस्तीपटूंसाठी तो आदर्श युवा कुस्तीपटू आहे. जोरदार आमच्या सचिवांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर कुस्ती खेळाचं ज्येष्ठ मार्गदर्शन करणारे आणि आमचे प्रेरणास्त्रोत खास बेळगावहून आलेले YP नाईक साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभेच्छा द्याव्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अष्टपैलू व्यक्तिमत्व मिळालेलं, मग ते सांस्कृतिक असेल, कवी संमेलन असेल आणि एक महाराष्ट्र राज्यातील एक चांगले वक्ते म्हणून आज ज्यांचा परिचय आहे ते आमचे मित्र आणि या कुस्ती संघटनेचे उपाध्यक्ष, ज्ञानदीपचे उपाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक रुपेश पाटील सर यांचं या ठिकाणी स्वागत व्हावं. मी दळवी साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन प्राध्यापक रुपेश पाटील सरांचं या ठिकाणी स्वागत व्हावं. पाटील सर, प्रत्येक कार्यक्रमाला जिल्ह्याच्या बाहेर गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक, बेळगावला 2 वेळा मी त्यांना बोलवलेलं आहे. अशा प्रकारचं त्यांची भाषाशैली पाहिल्यानंतरच कळेल की प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे सातत्याने असतात आणि अशा या हरवणारी व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी गौरव व्हावा यासाठीच प्राध्यापक रुपेश पाटील सर यांचा या ठिकाणी सन्मान. मित्रांनो, या ठिकाणी मला अत्यानंद होतो की ही सगळी मंडळी माझी आहे. या व्यासपीठावरती असलेले सगळे मान्यवर आणि विशेष करून आमच्या सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोकराव दळवी साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष लाभलेले आहेत. सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी नाव घेत नाही, परंतु विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे, विविध अशा पदावर असणारी ही सगळी मंडळी आज आम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे. आमच्या कुस्तीपटूंना आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी वेळेत वेळ काढून ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, जावेद शेख ज्ञानदीप मंडळाचे अध्यक्ष असतील, या कुस्ती संघटनेचे अध्यक्ष असतील, ललित हरमलकर आहेत, प्राध्यापक रुपेश पाटील यांची सगळी टीम गेली 2 महिने आज या कुस्ती संघटना या ठिकाणी आयोजित करण्यासाठी राबत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या अशा प्रकारच्या क्षेत्रामध्ये एक पवित्र अशा प्रकारचं, मी म्हणेन राष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिल्ह्याचं नाव नवलौकिक करणारा हा अशा प्रकारचा जिल्हा आहे. विशेष करून मी इथं सांगेन की जे दीपकभाई केसरकर मित्रमंडळ जे आहे, मी स्वतः बेळगावचा, मोरे मॅडम बेळगावच्या आणि दीपकभाई केसरकर आमचे जावई आहेत, बेळगावचे जावई आहेत. मित्रांनो,
बेळगावचे जावई आहेत आणि बेळगाव आणि सिंधुदुर्गाचा कुठलातरी ऋणानुबंध अशा प्रकारचा आहे. कळसुरकर शाळेमध्ये 1985 मध्ये खऱ्या अर्थानं मी कुस्ती सुरू केली. त्या ठिकाणी त्याचं योगदान खऱ्या अर्थानं मी म्हणेन की दाजी रेडकर या ठिकाणी करत आहेत. मल्लसम्राट कुस्ती संघटना जी आहे याच्यामध्ये वेंगुर्ल्याचे बेळगावचेच ते अमृत पाटील म्हणून होते. त्यानंतर पाट हायस्कूलला कुस्तीची खरी सुरुवात केली ते रामराव गुडाजी सर. 1985 पासून आम्ही ती सुरुवात केलेली होती. त्यानंतर हायस्कूलचे दुधाडे सर म्हणून ते कोल्हापूरचे होते. बी.आर. पाटील सर हे कोल्हापूरचे होते. आणि ही सगळी मंडळी स्वतः कुस्ती खेळलेली होती. मी स्वतः 1981 मध्ये कर्नाटक ऑलिम्पिकमध्ये कर्नाटकमध्ये 3रा क्रमांक 48 किलोमध्ये 1981 मध्ये होतो. 10 कुस्त्या त्यावेळेला झालेल्या होत्या. आणि मग जेव्हा मी माझे विद्यार्थी पाहिले खेळामध्ये, कबड्डीमध्ये आहेत, कुस्तीमध्ये आहेत, इथे लाड सर आमचे आहेत, आमची कसोटी होती, सावंत सर आमच्या इथे या ठिकाणी आहेत की सर ही मुलं कुस्ती खेळतील की नाही, हे आम्हाला अतिशय मोठा प्रॉब्लेम होता. कारण असं, आज कालच्याच पेपरला आपण बघितलं की निखिल नाईक आज राष्ट्रीय स्तरावरती जो आहे क्रिकेटला आहे. सचिन तेंडुलकरनं परवा मी असं वाचलं की सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देव म्हणतो आणि त्यांची क्रिकेटची सुरुवात ही या सावंतवाडीतून झालेली आहे. ही बातमी जेव्हा मी वाचली, म्हणजे सगळ्या खेळामध्ये आज आमचे राष्ट्रीय स्तरावरती चमकतात. पण एकमेव कुस्ती जी राहिलेली होती त्या कुस्ती खेळामध्ये आज खऱ्या अर्थानं जावेद भाई असतील, ललित आमचा असेल, ललित हा माझा विद्यार्थी आहे, त्याला कुस्तीचे धडे आम्ही शिकवले. आणि खऱ्या अर्थानं तो आज दाजी पाटकर आमचे असतील, ही सगळी मंडळी आज लाड सरांना मी विचारलं, आज त्यांनी देवगडमधून आज 20 मुलं आणलेली आहेत. पब्लिक स्कूलला आमचे सावंत सर आहेत, त्यांनी आज 20 मुलं या ठिकाणी आणलेले आहेत. म्हणजे आज ना उद्या नक्कीच अशा प्रकारे पाटील सरांना मी ग्वाही देतो की आमच्या जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नक्की गुणवत्ता आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा दीपक भाईनी, कारण हे फार थोडंसं खर्चिक अशा प्रकारचा हा खेळ असतो. कारण बेळगावमध्ये मी जेव्हा पाहिलेलं आहे, आज कंगराळी म्हणून तिथे छोटंसं गाव आहे, दर्गा तालीम म्हणून तिथं किल्ल्याच्या बाजूला आहे, त्याच्यानंतर भांदूर गल्ली म्हणून त्या ठिकाणी आहे. कोल्हापूरला आम्ही स्वतः गेलेलो आहे, तिथं मोतीबाग तालीम आहे, गंगावेश तालीम आहे. आणि त्याचबरोबर विनय कोरे साहेब जे आहेत राष्ट्रीय स्तरावरचे पैलवान घेऊन येतात. म्हणजे ही सगळी मंडळी जेव्हा आम्ही बघतो 1.5 लाख रुपयाचं बक्षिसे ठेवतात. महाराष्ट्र केसरी असेल, हिंद केसरी असेल, म्हणजे घाट माथ्यावर आपण असं म्हणू की गावागावामध्ये लाल माती आहे, लाल मातीचा आखाडा तिथे आहे. आणि हा लाल मातीचा आखाडा खऱ्या अर्थानं आज तशा प्रकारचं वातावरण पाहिजे. आणि ते वातावरण निर्माण करण्याचं काम सुद्धा आज या खऱ्या अर्थानं या ठिकाणी मल्लसम्राट प्रतिष्ठान करत आहे. आणि ही अतिशय कौतुकाची बाब आहे. मित्रांनो, दीपकभाई केसरकरांनी आपल्या मित्रमंडळाच्या वतीनं त्यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील गुणवंत शिक्षकांचा सत्कार मागच्या वेळा नोव्हेंबरमध्ये केला. गुणवत्तांना प्रोत्साहन देण्याचं काम खऱ्या अर्थाने दीपकभाई केसरकरांचं मित्रमंडळ या ठिकाणी करत आहे. मग या ठिकाणी नाटेकर साहेब आमचे असतील, त्याचबरोबर त्यांचे सहकारी सगळे जी मंडळी जी आहे, बाबू कुडतरकर असतील, आमच्या भारती मोरे असतील, सुकी मॅडम असतील, दळवी साहेब असतील, असे अन्य सगळे मंडळी जी आहे ही खऱ्या अर्थानं या खेळासाठी प्रोत्साहन देण्याचं काम ही मंडळी सगळी करत आहे. मित्रांनो, जे घाटावरती जे साखर कारखाने, एकेका साखर कारखान्याचा तो पैलवान आहे, तो दत्तक घेतो राऊत साहेब की 10,000 रुपयाचा खर्च आहे. त्यावेळेस मी खेळलो त्या मला वाटतं 50 रुपये बदाम होता. 2 किलो मी बदाम खायचो. 4 लिटर दूध पिणारे नाटेकर साहेबात पैलवान आहे. माझ्या गावचा एक पैलवान आहे, छोटासा 8वीत आहे, हरियाणाला जाऊन खेळतो आणि तो 2 लिटर दूध पितो, महिन्याला 5 किलो बदाम खातो. हा 8वीचा पोरगा 80 किलोचा आहे. पूर्ण 5-5 तास फक्त कुस्ती, 2-2 हजार आजही बैठका तो मारतो. 1-1 लिटर दूध जे खोबरेल तेल म्हणतो ते अंगामध्ये मुरवण्याचं काम तिथं जे मी प्रत्यक्ष आम्ही हे सगळं पाहिलं. आणि ही मंडळी आज तुमचं जर सहकार्य मिळालं तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैलवान होणारे आहेत. पण हा खर्चिक असल्यामुळे खऱ्या अर्थानं तुमच्या दानशूर व्यक्तीकडून जर दत्तक घेतला, सैनिक पतपेढीने एखादा दत्तक घ्यावा, चांगला खेळाडू एखादा पैलवान एखादा दीपक भाईनी मंडळीने घ्यावा. तो जर तसा घेतला, मी जावेद भाईंना परवा बोललेलो आहे, ललितला मी परवा बोललेलो आहे की बेळगावचे मारुती घाडी म्हणून आज त्यांच्याकडे 32 मुलं आहेत, मुली 32 आहेत. कर्नाटक सरकार कुस्तीसाठी 2 लाखाची फ्रीमध्ये मॅच दिली जाते. हे मॅटवरती आहे.
काही जण मला मगाशी म्हणाले कुस्ती कुठं आहे, कारण त्याने कधी मॅटच बघितलेले, मॅट म्हणजे काय, लाल माती म्हणजे काय, आणि कुस्ती बघितलेली नाही. ते नाही म्हटलं इथंच कुस्ती होईल नंतर. बघा तुम्ही, ही मॅट इथं जे आहे 2-2, 3-3 लाखाची ही इथं मॅट असते. आणि ही इथं जे कुस्तीगीर मुलं जी आहेत ती अतिशय चपळ आहेत, मेहनत आहे, कष्ट आहे या मुलांकडे. आणि परवा गोव्याला सुरेश प्रभू साहेबांची भेट जावेद भाईने आमच्या घेतलेलं आहे की साहेबांनी, प्रभू साहेबांनी आश्वासन दिलंय की 2 लाखाची मॅट, आणि 2 लाखाची जर मॅट आम्हाला जर मिळाली कळसुलकरच्या हॉलमध्ये आम्ही ते ठेवणार. आणि जिल्ह्यातील जे विद्यार्थी खेळाडू जे असतील ते बेळगाव आणि चंदगड आणि राधानगरीतून आम्ही चांगले प्रशिक्षक आणू. तुम्ही एक रविवार फक्त तो आम्हाला द्यायचा, मुलं घडवायचं काम आमचं आहे. नक्की आम्ही या माध्यमातून आम्ही घडू, कारण मुलांकडे आहे, ताकद आहे, पण तशा प्रकारचा मॅट इथं नाही आहे. ह्या मुलांकडे ताकद आहे, कलागुण या ठिकाणी मुलांकडे सगळं आहे, परंतु हे जो मार्गदर्शन पाहिजे ते मार्गदर्शन नाही. पण मी दीपकभाई नंतर येतील अर्ध्या तासानं, त्यांनाही मी विनंती करणार आहे की साहेबांनी अशा प्रकारचे 5 ते 6 जर खेळाडू जर तयार केले तर उद्याला जे आज आमचाही 14 तारखेला फार मोठा आनंदवाडी कुस्ती आखाड्यामध्ये अगदी मोरे मॅडमच्या घराच्या 10 फुटावरती कुस्ती आखाडा आम्ही आयोजित केलेला आहे. 6 लाख रुपये खर्च आहे. हरियाणाचे पैलवान आहेत, पंजाबचे पैलवान आमचे आहेत, आणि प्रत्येक पैलवानला 1.5 लाखाचं आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे. 14 तारखेला त्या ठिकाणी तो आहे. पण खेळताना 1-1 तास ते खेळणार, 1-1 तास खाली कुणीही होत नाही, अशा प्रकारचं हे सगळं जे आहे. पण इथं मी म्हणणार नाही की बेळगाव कोल्हापूरलाच फक्त होतात, तर या ठिकाणी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे जे माझे पैलवान आहेत हे 100% उद्याला होतील. ह्या माझ्या ज्या मुली आहेत ह्या मुली उद्या होणार आहे, हा विश्वास मला आहे. मला बेळगावचा पैलवान घडवायचा नाही, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पैलवान मला या ठिकाणी घडवायचा आहे. आणि अशा त्याच्यासाठीच आज लाड सर आहेत, आज स्वतः उस्मानाबादचे जरी ते असले तरी या लाल मातीमध्ये त्यांनी घडवलेलं आहे. सावंत सर जरी कोल्हापूर जिल्ह्यातले असले, कोल्हापूरच्या तालमीत ते खेळलेले जरी असले तरी आज आंबोलीच्या पब्लिक स्कूलमध्ये आज ते धडे देत आहेत. मुलांकडे चांगली गुणवत्ता आहे, खेळतात, पण नाही आहे. तुम्ही मोतीबाग तालमीमध्ये बघा, आता संध्याकाळ गेली तिथं अक्षरशः मोरे मॅडम तिथे म्हैस अशी, आणि त्या म्हैसं 2-2 लिटर दूध ते तोंडाला न काढता 2-2 लिटर वारंगसाहेब दूध ते पितात. कारण 2000 बैठका ते मारतात, 4-4 तास फक्त सराव असतो. 4-4 तास कुस्तीचा मोतीबाग आणि गंगावेश तालमीला फक्त सराव त्यांचा असतो. आणि हा सराव 100% कुडतरकर साहेबांनी विनंती करतो. कुडतरकर साहेब कधी 25,000 देतात, मला माहिती आहे की त्याने एक दत्तक पैलवान घ्यावा, आमचा एक विद्यार्थी त्याने घ्यावा, आणि 2 वर्षात मी त्यांना सांगतो आम्ही गावी देतो. ललित आमचा हरमलकर असेल किंवा ही सगळी मंडळी की नक्की खेळाडू आम्ही अशा प्रकारचे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुद्धा आम्ही कुस्तीसाठी तयार करू. कुस्तीगीर नक्की तयार होतील, पण त्याच्यासाठी जे लागणारं जे पाठबळ आहे ते फार महत्त्वाचं आहे. मी विरोधात म्हणतो की आम्हाला वडापाव देऊन आमचा पैलवान ह्या जिल्ह्यात होणार नाही होणार. त्याच्यासाठी जे कष्ट आहे, त्याला जी गुणवत्ता आहे, म्हणजे हे सगळं जे होईल ते उद्या 100% चांगल्या प्रकारचं होईल. पण त्याच्यासाठी अशा प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम, कौतुकाची थाप मारण्याचं काम या ठिकाणी होणं हे गरजेचं आहे. आणि आज जवळजवळ 100 ते 150 खेळाडू आज या जिल्ह्यामध्ये तयार झालेले आहेत. 2018 मला वाटतं ललित आपण कळसुलकरमध्ये घेतलेल्या होत्या या स्पर्धा, आणि त्याच्यानंतर ललितच्या मनात फार इच्छा असते की आपले खेळाडू तयार झाले पाहिजे. ललित हरमलकरनं फार मोठं खांद्यावरती आपण असं म्हणूया, दाजी तुम्ही या ठिकाणी गुडाजी सरांच्या नंतर खरी जी परंपरा जी चालवली आहे, अमृत पाटलांच्या नंतर तुम्ही दाजीने खांद्यावरती ती शिवधनुष्य घेतलेलं आहे, आणि हे सातत्याने पुढं राहू शकेल. जावेदभाईंचं या ठिकाणी मोठं कार्य, जावेदभाई तरी राष्ट्रीय खेळाडू ते आहेत. मी खऱ्या अर्थानं सर्वांनाच विनंती करेन की ही जी स्पर्धा जी आहे ही गेली 2 वर्ष ललितच्या विचारामध्ये होती, आणि परवाच मग सगळा शब्द शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला दिला, आणि त्याच्यानंतर आज एक भव्य दिव्य अशा प्रकारचा कुस्ती आखाडा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे 100 खेळाडू कुस्तीपटू आता इथं आहेत आमच्याकडे. पॉईंटवरती आहे, लाल मातीमध्ये हे अशा प्रकारे गुणावरती आम्ही त्याला म्हणतो, गुण देऊन पाठीवरती 1 गुण 2 गुण अशा प्रकारचा असतो, आणि त्याच्यानंतर जे आहे लाल मातीतला ती पाठ लागेपर्यंत ती कुस्ती खेळायची आहे. अशा प्रकारे जुळी म्हणजे काय आहे, पटातून काय, 1 पट म्हणजे काय, दुसरा कोण आहे, हे सगळं जे आहे ह्या सगळे डावपेच करण्याचं काम मी पाटील सरांना सांगितलंय
मारुती घाडीला परवा दिवशी मी त्यांना भेट घालून दिलेली आहे. राष्ट्रीय स्तरावरती त्या माणसानं 9 वेळा राष्ट्रीय स्तरावरती गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. येळ्ळूर म्हणून जे गाव आहे मारुती घाडी, आज ते सकाळी 5:30 पासून ते रात्री 8 पर्यंत 3 ठिकाणी ते कुस्तीचं मार्गदर्शन ते करतात. 14 तारखेला त्यांनीच त्या कुस्तीचं आयोजन केलेलं आहे. महिन्यातून बाळानो तुमच्यासाठी बेळगाववरून ते आणायचं काम आमचं. प्रभू साहेबांनी मॅट दिल्याबरोबर जिल्ह्याचं, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं केंद्र कोणतं असेल तर सावंतवाडी असेल, आणि हे दीपक भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी होण्याचे या ठिकाणी मी आहे. आणि सावंतवाडी हे केंद्र होईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातला उद्याचा जो खेळाडू जो असेल तो उद्या तयार होईल. एवढंच या ठिकाणी मी सांगून, मी स्वतः लाल मातीत खेळलेला असल्यामुळे हे माझं लांबतं मी असं राणेसाहेब मी म्हणाल की ते नारायण राणेसाहेब आहेतच, त्यामुळे प्रॉब्लेम नाही आहे. मी त्याला सांगणार आहे अशी काही मंडळी जी आहेत. आणि राणेसाहेबासारखी भरभक्कम अशी पहाडासारखी माणसं आमच्याकडे असताना आम्ही कधी घाबरणार नाही. खऱ्या अर्थानं आमची कुस्ती या ठिकाणी सुरू करायची आहे. फक्त कुस्ती राहिलेली आहे, बाकी सगळ्यामध्ये मग कॅरम घ्या, कस्तूर तुम्हाला माहिती आहे, कॅरम, बुद्धिबळ सगळी राष्ट्रीय स्तरावरती मुलं गेलेली आहे. फक्त कुस्ती मागे राहिलेली आहे, ती सुद्धा या वर्षात 2 वर्षामध्ये आमची मुलं ही राष्ट्रीय स्तरावरती पर्यंत जावेदभाई घेऊन जातील, ललित सगळं घेऊन जाईल, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद सर. धन्यवाद. 1985 ते 2023 पर्यंतचा प्रवास सरांनी 7 ते 8 मिनिटांमध्ये या ठिकाणी कथन केला आणि खंत व्यक्त केली की अनेक खेळामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पुढारलेला आहे. फक्त कुस्ती या खेळाला आपण प्रोत्साहन देण्याची गरज आहे. नजीकच्या काळामध्ये माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ आणि मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या वतीनं अशा कुस्तीपटूंसाठी निश्चितच आम्ही ठोस पावलं उचलू सर, अशी ग्वाही देतो. या ठिकाणी सगळी सजावट ज्यांनी केली ते गौरव डेकोरेटर्सचे संचालक या ठिकाणी आहेत. मी गौरव कुडाळकर यांना विनंती करेन की त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आणि दुसरा सन्मान या ठिकाणी शशी मोरजकर सर आहेत, त्यांचा संकेत यांनी सन्मान करायचा आहे. ये वरती आहे पटकन, आपल्याला वेळ नाही बाळा. पहिला होणारा सामना कुस्तीचा, खुल्या गटातील होणारा सामना संदीप चव्हाण ब्ल्यू कॉस्ट्यूम, रुपेश राठोड रेड कॉस्ट्यूम. दोन्ही पैलवानांनी तयार राहायचंय. पहिला होणारा सामना. जिथे रक्त लागतं तिथं हक्काचं नाव म्हणजे युवा रक्तदाता संघटना, आणि युवा रक्तदाताच्या माध्यमातून देव्या सूर्याजी आणि त्यांची टीम खूप चांगलं काम करते. मी व्यासपीठावर देव्या सूर्याजी यांना निमंत्रित करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय दळवी साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते देव्याचा या ठिकाणी सन्मान होईल. बुके, गुलाब पुष्प आणि मोमेंटो देऊन देव्या सूर्याजी रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माणुसकी जपण्याचं काम देव्या करतो आहे आणि सामाजिक भान ज्यांच्या अंगी आहे, एक चांगलं काम, रक्ताचं नातं निर्माण करण्याचं काम देव्या करतो आहे. आणि म्हणून देव्या सूर्याजींचं सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान. यानंतर शशी मोरजकर सर आहेत, मोरजकर सरांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती मी करतो. त्यानंतर लिब्रे मॅडमांचा सन्मान सुकी मॅडमांनी करावा. लिब्रे मॅडम, लिब्रे मॅडम, यानंतर एक विशेष सन्मान या ठिकाणी होणार. खास कोल्हापूरहून आलेले कुस्तीचे राज्य आणि राष्ट्रीय प्रशिक्षक आणि या ठिकाणी आमच्या सामन्यांचं मूल्यमापन जे करणार आहेत ते श्रीकांतजी पाटील सर. श्रीकांत पाटील खास कोल्हापूरहून या ठिकाणी नुकतेच दाखल झाले आहेत. मी अध्यक्षांना विनंती करतो, श्रीकांत पाटील हे राष्ट्रीय कुस्तीपटू आहेत. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर सामनाधिकारी म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. खास कोल्हापूरहून आमच्या विनंतीला मान देऊन ते आलेले आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान. लाभलेला सन्मान सोहळा या ठिकाणी त्याला कायमचा पूर्णविराम देतो. मध्यंतरी मी स्वल्पविराम दिला होता आणि पुढचं मी मनोगतासाठी आपल्या तालुक्याचं नेतृत्व जे शिवसेनेच्या माध्यमातून करतायत आणि आदरणीय दीपक भाईंचा सामाजिक, तुम्ही ना
यानंतर शेवटचं मनोगत लास्ट फास्ट अँड बेस्ट मनोगत व्यक्त करण्यासाठी या जिल्ह्याची शिवसेनेची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे आणि माननीय नामदार या राज्याचे लाडके शिक्षण मंत्री आणि मराठी राजभाषा मंत्री दीपकजी केसरकर यांचे अत्यंत विश्वासू आणि कट्टर समर्थक म्हणून ज्यांची ख्याती आहे ते शिवसेनेचे शिलेदार शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दळवी साहेबांना विनंती करतो या ठिकाणी आम्हाला आशीर्वादपर शुभेच्छा प्रदान कराव्यात. आदरणीय दळवी साहेब. जय महाराष्ट्र. मल्लसम्राट केसरी प्रतिष्ठानच्या वतीने दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या सहकार्याने आयोजित मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024 दुसरं वर्ष मल्लसम्राट प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी जावेद भाई, त्यांचे सर्व सहकारी, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या मित्रमंडळाचे व्यासपीठावरील सर्व सहकारी, उपस्थित प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, ज्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला त्या सर्व सन्मान मूर्ती, पाटील सर, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी जावेद भाई आणि त्यांच्या सहकार्याने मी अनेक वेळा बघितलं की पश्चिम महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये नेहमी कुस्तींच्या स्पर्धा घेतात. मग ते हिंद केसरी असू दे, महाराष्ट्र केसरी असू दे, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असा कुस्तीचा फड पाहायला मिळत नाही. त्याचं कारण मगाशी YP नाईक सरांनी सांगितलं आहे की त्याला हवं तसं पाठबळ, मार्गदर्शन आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा या ठिकाणी सहकार्याची भूमिका असणं गरजेचं आहे. आणि म्हणून काही का होईना जावेदभाई, त्यांचे सर्व सहकारी आणि दीपकभाईच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या स्पर्धा मॅटवरील खेळवल्या जात आहेत. मला सुद्धा माझ्या शालेय जीवनातली आठवण येते की मी त्यावेळी सुद्धा शालेय जीवनामध्ये मॅटवरची कुस्ती खेळणं, लाल मातीची कुस्ती खेळणं, ह्या स्पर्धेमध्ये अनेक वेळा मला मेडल मिळालेली आहेत. आणि ती आठवण आज या ठिकाणी येत असताना मग म्हणणार आपण तुम्ही का पुढपर्यंत गेलात नाही. त्याचं कारणच हे आहे की आपल्याला ज्या पद्धतीने सहकार्य आणि पाठबळ पाहिजे ते त्या ठिकाणी आणि प्रोत्साहन पाहिजे ते या ठिकाणी प्रोत्साहन मिळण्यासाठी खूप अडचणी निर्माण झाल्या. म्हणून माझ्यासारखा सुद्धा एक खेळाडू असेल किंवा कुस्तीपटू असेल तो मागे राहू शकतो. म्हणून या प्रतिष्ठानने केलेलं एक धाडस आहे, या जिल्ह्यामध्ये केलेलं धाड. जावेद भाई, तुम्हाला मी धन्यवाद देतो की आपण खरोखरच मग कराटेसारखे प्रशिक्षण आपण घेत आहे, कुस्तीसारखं या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहे. आज खरोखरच मला या ठिकाणी आनंद व्यक्त करायचा आहे. हरमलकर आहेत, त्यांनी पण चांगल्या या आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव, एक चांगल्या प्रतिष्ठेचं नाव आपण या ठिकाणी केलेलं, आपल्या जिल्ह्याचं नाव तुम्ही पुढे आणलेलं आहे. निश्चितच या खेळाडूंना मी शुभेच्छा देतो की आपण ह्या कुस्ती मॅटवरील कुस्तीमध्ये प्रावीण्य दाखवावं आणि ह्या प्रावीण्यामधून निश्चितच आपल्याला या जिल्ह्यामध्ये खेळाडू होण्यासाठी या सर्व जावेद भाई आणि त्यांच्या सहकार्याचं आपल्याला निश्चित सहकार्य लाभेल. आम्ही सुद्धा ह्या ज्या आपल्या समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्यासुद्धा आता दीपकभाई या ठिकाणी येणारच आहेत. ते YP सरांनी सांगितले की आम्ही सुद्धा त्यांच्या कानावर घालू, निश्चित घाला. दीपकभाईंचं नेहमीच सहकार्य या प्रत्येक विविध उपक्रमाला नेहमीच लाभलेलं आहे. निश्चितच जावेदभाईंना मी शब्द देतो की आपल्या ह्या कुस्ती सारख्या ह्याला स्पर्धेला निश्चितच सहकार्य मिळेल. त्याच्यातून एक चांगला खेळाडू या ठिकाणी आपल्या या तालुक्यात जिल्ह्यामध्ये मिळेल आणि तो महाराष्ट्र आणि राज्य पातळीवर खेळेल अशी मी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमच्या सर्व व्यासपीठावरील
प्रतिष्ठित व्यक्तीचं स्वागत केलं त्याबद्दल जावेद भाई तुमच्या सर्व मंडळांना आणि सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. खेळाडूंनाही शुभेच्छा व्यक्त करून त्यांनी चांगली कुस्ती या ठिकाणी आपले कसब दाखवावं अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी फक्त एक मिनिट सर, यानंतर आपण श्रीफळ वाढवून या ठिकाणी यथोचित जे काही उद्घाटन आहे ते करणार आहोत. पण एक खेळाडू महिला आणि एक खेळाडू पुरुष यांचा आपण स्वागत करायचं आहे. आदरणीय अध्यक्षांना मी विनंती करतो, दळवी साहेब, एक खेळाडू महिला आणि एक खेळाडू पुरुष त्या दोघांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत होईल. आणि भावी हिंद केसरी होण्याचा मानस त्यांच्या उराशी आहे. सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतो की मॅटवर जाऊन त्या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपल्याला विधिवत उद्घाटन करायचं आहे आणि पहिली मानाची कुस्ती या ठिकाणी होणार आहे. कृपया सामनाधिकाऱ्यांना विनंती की पहिली कुस्ती डिक्लेअर करावी. सर, पहिली कुस्ती डिक्लेअर करा प्लीज. आणि यानंतर या कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनाने मी फिजाला विनंती करतो की या ठिकाणी उद्घाटन सुरू असताना तिने या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत. फिजा मकानदार. संदीप चव्हाण, ब्ल्यू कॉस्ट्यूम रुपेश राठोड, रेड कॉस्ट्यूम. दोन्ही मंडळांनी नमस्कार. मलसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि नामदार माननीय श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच जिल्हा कुस्ती संघटनेच्या मान्यतेने मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024च्या एकूण नियोजनासाठी आणि यशस्वीतेसाठी सर्वप्रथम ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली ते सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय सूर्यवंशी साहेब यांचे देखील मी विशेष आभार मानते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दळवी साहेब, बाबूराव कविटकर साहेब, वायपी नाईक सर, भारती मोरेताई, शुभांगीताई या देखील उपस्थित राहिल्या. त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते. ज्यांच्याशिवाय ही स्पर्धा संपन्न होणार नाही असे जिल्हाभरातील मल्ल आणि त्यांना प्रशिक्षण देणारे उस्ताद तसेच त्यांना भरभरून प्रतिसाद देणारे प्रेक्षक वर्ग यांचे देखील मी मनापासून आभार मानते. त्याच पद्धतीने जे दिवसभर आम्हाला वेळोवेळी पाणी आणि जेवण उपलब्ध करून देणारे आमचे केटर्स बांधव यांचे देखील मी विशेष आभार मानते. त्याच पद्धतीने या कार्यक्रमाची निवेदिका उत्तमरित्या ज्यांनी सादर केली ते तसे आमचे पाटील सर यांचेही देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि अनावधाने ज्यांचे नाव राहिले असेल त्यांचेही देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि अध्यक्षांच्या वतीने हा उद्घाटनाचा कार्यक्रम इथेच संपल्याचे जाहीर करते. मनपूर्वक धन्यवाद. पहिली होणारी कुस्ती संदीप चव्हाण, ब्ल्यू कॉस्ट्यूम रुपेश राठोड, रेड कॉस्ट्यूम. महाराष्ट्राचा मर्दानी खेळ अर्थात कुस्ती या खेळाला नवचेतना देण्यासाठी 1-2 नव्हे तर तब्बल 4 पावलं पुढे येणारं मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जिल्हा कुस्ती संघटनेच्या मान्यतेने सुरू होते मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024. या स्पर्धेची पहिली कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करेल, दोन्ही मल्लांनी कृपया मॅटवर यायचं आहे. सावंतवाडीचा मल्ल आहे कृपेश राठोड आणि संदीप चव्हाण. दोन्ही मल्ल हे सावंतवाडीचेच आहेत. सावंतवाडीशी भिडणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की या दोन्ही कुस्तीपटूंचं या ठिकाणी स्वागत करून कृपया गुलाब द्या. गुलाब. पहिली कुस्ती हे प्रेमाचं प्रतीक आहे. हे प्रेम कुस्तीतून दाखवावं. मान्यवरांना विनंती करतो दोन्ही कुस्तीपटूंना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. ही मर्दानी कुस्ती, लाल मातीतली कुस्ती सुरू होते मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024. या स्पर्धेसाठी
उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया पंच महोदयांनी या ठिकाणी यायचं आहे. या स्पर्धेसाठी दाजी रेडकर आपण पंच म्हणून या ठिकाणी यायचं आहे. पाटील सर आपण सुद्धा पंच म्हणून यायचं आहे. कोल्हापूरहून आलेले पाटील सर, सन्माननीय घारी सर, सगळे पंच या ठिकाणी येतील. मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा कुस्ती संघटनेच्या मान्यतेने सुरू होते. कृपेश राठोड, संदीप चव्हाण दोन्हीही मल्ल हे सावंतवाडीत कुस्तीचे धडे घेत आहेत. सुरू होते बुद्धी आणि युक्तीचं प्रतीक, लाल मातीतला मर्दानी खेळ कुस्ती. दोन्हीही मल्ल हे सावंतवाडीचे आहेत. सुरू होते लाल मातीतला हा मर्दानी खेळ कुस्ती. मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ आयोजित सुरू होत आहे लाल मातीतला मर्दानी खेळ कुस्ती. पहिली कुस्ती आहे कृपेश आणि संदीप. दोन्हीही मल्ल हे सावंतवाडीच्या मातीतले आहेत. मनगटात जोर आणि मेंदूमध्ये मस्तिष्कमध्ये युक्ती असलेला शक्ती आणि युक्तीतला मर्दानी खेळ कुस्ती. कमान पडत पॉइंट घेतलेला आहे. दोन्हीही कुस्तीपटू अत्यंत जोरदारपणे कुस्ती लढतायत. चेरप करतात त्यांचे सवंगडी कृपेश आणि संदीप. दोन्ही मल्ल जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करतायत. पंच त्यांना व्यवस्थित गायडन्स करता आहेत. मर्दानी खेळ सुरू होतोय कुस्तीचा. म्युझिक थोडं कमी करा. कृपेश आणि संदीप दोन्हीही मल्ल कसलेले आहेत आणि मनगटात मर्दानी जोश आणि मेंदूमध्ये युक्तीचं प्रतीक त्याचं प्रदर्शन करतायत. मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ही कुस्ती स्पर्धा सुरू झालेली आहे. सावंतवाडीच्या या सुंदरवाडीच्या या मॅटवर पॉइंट घेतलेला आहे मल्लाने. तशी सूचना आणि आदेश त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे हितचिंतक त्यांना मार्गदर्शन करतायत. कृपेश आणि संदीप दोन्हीही कसलेले मल्ल आहेत. मॅटवरील कुस्तीमध्ये आपलं कसब दाखवत आहेत. शक्ती आणि युक्तीचं प्रदर्शन या ठिकाणी करत डोक्यामध्ये विविध युक्त्या आणि मनगटात मर्दानी जोश घेऊन ते लढत आहेत मल्ल सम्राट होण्यासाठी. कोण होणार मल्ल सम्राट केसरी याचं प्रदर्शन आपल्या मर्दानी जोशाने दोन्ही कुस्तीपटू या ठिकाणी दाखवत आहेत. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे. पॉइंट नोटेड झालेला आहे.
या ठिकाणी अत्यंत जबरदस्त खेळाचं प्रदर्शन दोन्ही करतायत. पाठ लागू देत नाहीये. जोरदार प्रयत्न कृपेचाही सुरू आहे. संदीप जोरदार बंधारी कुस्ती संपलेली आहे आणि विजेता ठरलेला आहे तो पहिली कुस्ती या ठिकाणी जबरदस्त झालेली आहे आणि यात ब्ल्यू काय नाव कोण आहे? संदीप चव्हाण. संदीप चव्हाणचं अभिनंदन. कृपेचं कौतुक. अत्यंत दिमागदारपणे दोन्हीही या ठिकाणी मर्दानी जोश दाखवलेला आहे. युक्तीच्या माध्यमातून कृपेशवर मात केली आहे संदीप चव्हाण यांनी. यानंतरची कुस्ती प्रदीप कुमार रासम करोड, सतीश रोटी आंबोली. सतीश रोटी रेड कॉस्ट्यूम, प्रदीप कुमार रासम करोड ब्लू कॉस्ट्यूम. मी सचिन हरमलकर यांना विनंती करतो. सचिन ऑप्टिक शुभंगी ऑप्टिकचे सचिन हरमलकर यांच्या हस्ते ही कुस्ती होईल. कृपया पंचांनी कुस्ती लावायची आहे. सतीश रोट्टी आणि प्रदीप कुमार रासम आंबोली आणि करूड दोन्ही घाट आंबोली घाट आणि करूड घाटातून आलेले हे मल्ल. हॅलो. यानंतर तयार राहायचं आहे योगेश रावल सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम, स्वराज भराडे आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. दोन्ही मला तयार राहायचं आहे. पहिला पुकार आहे तुम्हाला. साडा हरला तर पैसे उलट आहे. आणि लाल माती राहतात लाल मातीची
शक्ती आणि युक्तीचं प्रदर्शन या ठिकाणी करत डोक्यामध्ये विविध युक्त्या आणि मनगटात मर्दानी जोश घेऊन ते लढत आहेत मल्ल सम्राट होण्यासाठी. कोण होणार मल्ल सम्राट केसरी याचं प्रदर्शन आपल्या मर्दानी जोशाने दोन्ही कुस्तीपटू या ठिकाणी दाखवत आहेत. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे. पॉइंट लोटेड झालेला आहे. या ठिकाणी अत्यंत जबरदस्त खेळाचं प्रदर्शन दोन्ही करतायत. पाठ लागू देत नाहीये. जोरदार प्रयत्न कृपेचाही सुरू आहे. संदीपही जोरदार बंदारी कुस्ती संपलेली आहे आणि विजेताच ठरलेला आहे तो. पहिली कुस्ती या ठिकाणी जबरदस्त झालेली आहे आणि यात ब्ल्यू काय नाव कोण आहे? संदीप चव्हाण. संदीप चव्हाणचं अभिनंदन. कृपेचं कौतुक. अत्यंत दिमागदारपणे दोन्हीही या ठिकाणी मर्दानी जोश दाखवलेला आहे. युक्तीच्या माध्यमातून कृपेशवर मात केली आहे संदीप चव्हाण. यानंतरची कुस्ती प्रदीप कुमार रासम करोड, सतीश रोटी आंबोली. सतीश रोटी रेड कॉस्ट्यूम, प्रदीप कुमार रासम करोड ब्लू कॉस्ट्यूम. या ठिकाणी उपस्थित असलेल्या निबडे मॅडम आणि समीरा मॅडम तुम्हाला विनंती आहे की ही कुस्ती तुम्ही लावायची आहे. सामाजिक बांधिलकीचे दुर्वा पाटील रेड कॉस्ट्यूम आणि सावली वाडेकर देवगड ब्ल्यू कॉस्ट्यूम. हे पाटलांची पोर खया सदू. या ठिकाणी रेड कॉस्ट्यूम आणि दौऱ्या परत कासावले ब्ल्यू कॉस्ट्यूम. धैर्य परब आणि दुर्वा पाटील कासावले दुर्वा पाटील रेड कॉस्ट्यूम आणि सावली वाडेकर ब्ल्यू कॉस्ट्यूम. त्यांची कुस्ती दुर्वा पाटील लाल अतिथी ही कुस्ती आपल्या मॅचवर आहे. धैर्या परत कासावले ब्ल्यू कॉस्ट्यूम. धैर्या परत कसारडे आणि
सानिका गाडी देऊळकर. कोकणातल्या या आपल्या कन्या दाखवत आहेत कुस्तीमध्ये. सावंतवाडीमध्ये जोरदार महिलांची कुस्ती चालू आहे. हात झालेला आहे पहिला. स्कोर आहे 4-0. 5-0. छोटीशी ब्ल्यू कास्टिंग 0. 5-0 ही कुस्ती झालेली आहे. नेक्स्ट कुस्ती पहिला हात झाला, एक हात झाला. एक फर्स्ट झालेला आहे. 5 स्पीड आहे. 30 सेकंदाची विश्रांती. परत दुसरा हात चालू. चला आतमध्ये. चला परत सानिका चला सेकंड हाफ सुरू होतोय. छोटीशी ही कुस्ती झुंजवते आपल्या प्रतिस्पर्धीला आणि तिने पॉइंट सुद्धा घेतलाय. एक गुणाची नोंद मिळते. कुस्ती परत आत. अत्यंत काटकपणे आपलं कसब दाखवत प्रतिस्पर्धीला ब्ल्यूला वॉर्निंग आलेलं आहे. पाठीमागे सरळ वर आहे. जबरदस्त कसब आणि त्या कसबाच्या माध्यमातून बराच काळ तिने झुंज दिलेली आहे. छोटीशी कुस्तीपटू आपल्या युक्तीच्या जोरावर ही कुस्ती तिने अत्यंत चाणाक्षपणे सुरू ठेवलेली आहे. झुंजते आहे. वयाला वजमान अशी लहान असणारी धैर्या पण कुस्ती मध्ये ठिकाणी पडत्या. आपल्याला जरा जोरात घेण्यासाठी टाळ्या होत्यात. आपल्या नावाप्रमाणे धैर्याने खेळणारी छोटीशी पण जोरात तिला लढत दिलेली आहे एकदा. जबरदस्त धैर्य दाखव अत्यंत चाणाक्षपणे धैर्य खेळते आहे. धैर्याने जोरदार टाळ्यांच्या रेड कुस्ती करायची. रेड रोखून करायची नाही. टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या. अरे वा भारी धैर्य लय भारी. झुंजाला धैर्याने झुंजाला बघा काय खेळतीये पोरगी काय खेळतीये बघा.
कुस्ती वा पॉइंट घेतलेला आहे. नोंद केलेलं आहे रेडनं. टाइम समजत आहे का टेक्निकल फोन आहे अखेर रेड कॉस्ट्युम तुमच्या धैर्यासाठी शैलेश सावंत आंबोली जे त्यांच्याकडून धैर्यासाठी 100 रुपयाचे बक्षीस हे आहे. धैर्य धैर्य शैलेश सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. धैर्य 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 शैलेश सर छोटीशी कुस्तीपटू खूप छान धैर्याने शैलेश सरांकडून इकडे पण धैर्य तुम्ही मध्ये या. त्यांच्याकडून सागरसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. हे छोटीशी तिकडे बस. जोरदार या ठिकाणी खऱ्या अर्थाने कुस्तीचं प्रदर्शन केलंय छोट्याशा धैर्याने. कुस्ती जरी जिंकली नाही पण सवलजोडी करायची मनं जिंकलेली आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुन्हा एकदा देणगीदारांचं अभिनंदन. सीताराम गावडेंना विनंती आहे कृपया व्यासपीठाकडे यायचंय. ज्येष्ठ पत्रकार सीताराम गावडे साहेब. एक मिनिट कुस्ती सीताराम गावडे यांच्या हस्ते ही कुस्ती लावली जाईल. ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक सीतारामजी गावडे लावूया. रेड कॉस्ट्युम 1 गुणाची नोंद केलेले. कुस्ती झोनच्या बाहेर गेल्यामुळे रेडला 1 पॉईंट देण्यात आलेले. कुस्ती पुकारा पुढची कुस्ती पुकारा. रेड कॉस्ट्युम मध्ये लढते कासारण्याची आहे आणि ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये लढते देवगडची आहे. कड आणि कासाच्या देव लग भारी देव हालो ते हालो जोरदार अशी लढत आहे. रेडची 2 गुणांची नोंद झालेली आहे. पुन्हा एकदा कुस्ती खडाकडे सुरू. श्रावणी सावली विरुद्ध दुर्वाशी लढत चालू. कासारडे विरुद्ध देवगड. कासारडेनी देवगडचा सामना रंगलाय बघा. लय भारी डावावर डाव बघा डावावर डाव. गोल मारतो बघूया. दोघींना सेम डावांची. तिला लागले ना 4 गुणांची नोंद. ॲम्ब्युलन्स कुस्ती हा खेळ मर्दानी असतो. इथे थोडंफार या ठिकाणी रेड कॉस्ट्युमची कन्या देवगडमधून आलेली सानिका. कृपया दुसरा सामना
मुलांचा दुसरा सामना रोहित जाधव योगेश रावल सावंतवाडी, स्वराज बराडे आंबोली. योगेश चला गावडे सर पटकन या. गावडे सर दोन्ही पैलवान कसलेले आहेत. योगेश रावल सावंतवाडी, स्वराज बराडे आंबोली. आंबोलीच्या घाटातून आणि सावंतवाडीच्या मातीतून आलेले. अजित मटकर तुम्ही सुद्धा यायचं आहे. गावडे साहेब अजित मटकर यांच्या शुभ हस्ते. अजित ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय सीतारामजी गावडे साहेब आणि अजित मटकर या दोन्हींच्या हस्ते ही स्पर्धा या ठिकाणी सुरू होतीये. खतरनाक सावंतवाडी लय भारी. आंबोली आणि सावंतवाडी मधील ही कुस्ती रंगू पाहते. मल्ल सम्राट केसरी 2024च्या निमित्तानं कुस्ती लावतायत ज्येष्ठ पत्रकार सामाजिक कार्यकर्ते अजित मटकर आणि गावडे साहेब सीतारामजी गावडे सोबत वायपी नाईक आणि जावेद शेख. आपल्या उत्साह निगुणित करण्यासाठी सावंतवाडीचे मुख्याधिकारी सन्माननीय साळुंके साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मल्लसम्राट केसरीच्या निमित्ताने मल्लसम्राट प्रतिष्ठान आणि माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने स्वागत. लय भारी जबरदस्त गुणांची सावंतवाडी आणि आंबोलीमध्ये रंगलेला हा सामना जबरदस्त पद्धतीने रंगतोय आणि बाजी मारले सावंतवाडीनं. योगेश रावल लाल कॉस्ट्यूम योगेश रावल हा विजेता ठरलेला आहे. विजेत्याचं अभिनंदन आणि पराभूत झालेल्या मल्लाचं हृदयापासून कौतुक. छान केलं. पुढची कुस्ती कृपया पुढची कुस्ती कौस्तुभ सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम. चला पटकन या देसाई सर. कौस्तुभ नाईक सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम आणि शुभम सावंत कणकवली. दोघांना बेस्ट ऑफ लक. कौस्तुभ आणि शुभम. सन्माननीय मल देसाई सरांच्या हस्ते आणि काकतकर सरांच्या हस्ते रेड कॉस्ट्यूम मध्ये आहे. रेड कॉस्ट्यूम कौस्तुभ नाईक आणि ब्ल्यू मध्ये शुभम सावंत. शुभम सावंत. कणकवली आणि सावंतवाडी शुभम नाईक, शुभम सावंत आणि कौस्तुभ नाईक. सावंतवाडी आणि कणकवली, कणकवली सावंतवाडी रंगते बघा, रंगते कुस्ती. ब्ल्यू कॉस्ट्यूमची 2 गुणाची नोंद आहे. पिस्तल रोडला टेक्निक मारलेला आहे. डेंजर करण्याचा दोन्ही मल्ल बघा बोललं
कुस्ती आत कुस्ती मारली बघा. परत रेडला कुस्ती आत लय भारी. कुस्ती झोनच्या बाहेर गेल्यामुळे कुस्ती आत आलेले आहे. ब्ल्यू 2 रेड 2 रेड 1 ब्ल्यू 2 2 2 2 2 2 सारखेच आहेत बघा म्हणलं. कुस्ती खेळतात कुस्ती. चार गुणाचे ऍक्शन मागवलं ब्ल्यू ने. तिथं रेडला प्रकार रेडचा. रेडला 2 जबरदस्त जोरदार टाळ्या दोघांच्यासाठी जोरदार कुस्ती चालू आहे. जोरदार टाळ्या वाजत टाळ्या. अरे टाळ्या झाल्या पाहिजे. कोणी मारली? समाजला रेड कॉस्ट्यूम कौस्तुभ नाईक सावंतवाडी. सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम कणकवलीला बघा मात दिली सावंतवाडीनं. कुस्ती बघा रंगी कशी आहे. दोघांचंही कौतुक आहे. दोघांनी कुस्ती चांगली केली. दोन्ही मल्लांचं अभिनंदन कौतुक. खूप सुंदर खेळाचं प्रदर्शन केलं कणकवली आणि पुढची. लोकांनी मुलांचे गजानन माने कौशल पासेकर आंबोली आणि विघ्नेश पेडणेकर कासाळे. कासार्डेचा विघ्नेश. कौशल पासेकर कौशल कौशल्य रेड कॉस्ट्यूम आणि विघ्नेश ब्लू कॉस्ट्यूम. चौऱ्याहत्तर नंतर 68 किलो खालील नागेश सावंत कणकवली रेड कॉस्ट्यूम. हर्षल अनुभवने आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. किशोर देवाशी कासाळे रेड कॉस्ट्यूम आणि के देसाई आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. चौऱ्याहत्तर किलो कौशल पासेकर रेड आणि विघ्नेश ब्ल्यू कॉस्ट्यूम. चला लवकर. त्याच्यानंतर 68 किलो खाली नागेश सावंत कणकवली रेड कॉस्ट्यूम. हर्षल अनुभवने आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. आम्हाला सहकार्य करणारे किशोर देवाशी कासाळे रेड अजित मटकर. मी गौरव कुडाळकरला विनंती करतो ब्ल्यू. त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. करून घालून कॉस्ट्यूम वॉर्मअप पण करायचं. वॉर्मअप केल्याशिवाय तुम्ही आत्मवंगा इंजिन होण्याची शक्यता आहे. अजित अजित मटकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मल्लसम्राटचे खजिनदार गौरव कुडाळकर यांच्या हस्ते अजित मटकर हे नेहमी आम्हाला सहकार्य करतात. त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन. धन्यवाद. कौशल कुठे कौशल कौशल चल रे बाबा काकाच सर पटकन या कुस्ती लावा सर. नाही सर पाहुण्याला कुस्तीला पाहुण्यांची कुस्ती लावूया. राज्य विज्ञान परिषदेचे आणि राज्यस्तरीय शिक्षक. पुढचा 74 किलो. पुढचं नाव वाचा. महिला बेल दोन्ही कुस्ती सायली सावंत रेड कॉस्ट्यूम आणि भूमिका राहुल देवगड ब्ल्यू कॉस्ट्यूम. भूमिका तयार आहे 7 किलोमध्ये. सायली आणि भूमिका सायली आणि भूमिका नेक्स्ट. 4 गुणांचे ऍक्शन. शिक्षक केंद्र करण्याचा प्रयत्न. रेड होण्याने बघा. आणि 55 रेड कॉस्ट्यूम. रेड कॉस्ट्यूम कौशल. कौशल रेड कॉस्ट्यूम रेड कॉस्ट्यूम कौशल हा विजेता ठरलेला आहे. कासांडे नेक्स्ट. कोरेगाव
पुढची कुस्ती सायली सावंत रेड कॉस्ट्यूम आणि भूमिका सायली राऊत, देवगड. देवगड सायली रेड कॉस्ट्युम. अर्जुन किलो मुलांचे तर नागेश सावंत रेड कॉस्ट्यूम आणि अर्जुन ब्ल्यू. नागेश सावंतवाडीच्या माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णाताई कोरगाव सावंत कुस्ती होईल. रेड कॉस्ट्यूम मुलींची कुस्ती. अंचल अंबोली. नागेश आणि अर्चल आंबोली आणि कणकवली. नागेश भूमिका सायली सावंत सावंतवाडी आणि भूमिका राऊत देवगड. सावंतवाडीच्या माजी उपनगराध्यक्षा नागेश आणि आम्हाला आणि सहकार्य करणाऱ्या आमच्या ज्येष्ठ भगिनी अन्नपूर्णाताई या ठिकाणी कुस्ती लावत आहेत. ताड्यांच्या गजरात दोन्ही महिलांचं स्वागत करूया. लाल मातीचा खेळ मर्दानी खेळ रंगतोय सावंतवाडीच्या मॅचवर. धन्यवाद गोरगावकर मॅडम, आपण वेळ दिला त्याबद्दल. पुढची कुस्ती रेडी राहा. किशोर आणि अनिकेत. किशोर देवाशी आणि अनिकेत देसाई आंबोली कासांडे. रेड कॉस्ट्यूम आणि अलिकेत ब्ल्यू कॉस्ट्यूम. 7 किलो मुली लय भारी सावंतवाडी. रंगते बघा कुस्ती रंगते रे. पॉईंट घेतला बघा 4. फिनिश. रेड कॉस्ट्यूम जिंकलाय नागेश सावंत कणकवली. नागेश दोन्ही मल्लांचं अभिनंदन कौतुक. पुढची कुस्ती आहे किशोर देवाशी अनिकेत देसाई. हे सर्वांनी तयार आहे. 7 किलो मुली सर्व मुली तयार आहे जरा. नाही सरी कुस्ती लावा. भाऊ, तुम्ही या कुस्ती लावा. थांबा कुस्ती लावा. सावंत सरांच्या हस्ते ही कुस्ती लागते. कुस्ती होते किशोर देवाशी कासांडे आणि अनिकेत देसाई आंबोली. भारी रे भारी. गुण घेतला का गुण रेंडा. सावंतवाडी मारलेला प्रयत्न जिंकल. तुम्ही गुण घेतला का रेंडा. चॅलेंज झालेलं ब्ल्यूचं. दोन्ही कसलेले मल्ल आहेत बघा. असं नजरेत नजर घालून बघा ते बघत्यात. कोणतं चिटकन म्हणे तुला रेडला. बघतोय कसं माझ्याकडे बाकी माझी वाघानं कुस्तीचा खेळ कुस्तीचा शक्तीनी युक्तीचा. रेडकर सर इकडे. रेडकर सर. रेडकर सर. लाल मातीचा मर्दानी खेळ सावंतवाडीच्या सुंदरवाडीच्या या रेड कॉस्ट्यूम सावंतवाडी आणि भूमिका राऊत देवगड ब्ल्यू कॉस्ट्यूम. सावंतवाडीची आणि देवगडची कुस्ती नंतर रंगणार आहे. रेडकर सर इकडे. रेडकर साहेब चॅलेंज झालेलं त्याचं काय लागलं.
जबरदस्त जबरदस्त लय भारी रेड किशोर किशोर कासारे असं वेगवेगळ्या झालं कुस्ती करून पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलेला झाला मुलींच्या सर मुलींची रेड कॉस्ट्यूम आणि भूमिका राहत येऊ पाहिजे आणि भूमिका करत सिंधुदुर्गाच्या ज्येष्ठ अभिनेत्री कल्पना बांदेकर यांच्या हस्ते ही कुस्ती होईल. बांदेकर महिलांची कुस्ती चला पटेल रेड कॉस्ट्यूम ज्येष्ठ अभिनेत्री आणि नाट्यकर्मी रंगकर्मी कल्पनाबाई बांदेकर यांच्या हस्ते ही कुस्ती होईल. आदरणीय वायपी नाईक सरांच्या मार्गदर्शनाखाली मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या वतीनं 2018 नंतर ब्ल्यू कॉस्ट्यूम महेश रेड कॉस्ट्यूम आणि सावली देवगड चला सावली रेड अँड ब्ल्यू सायली त्याच्यानंतर सायली सावंत रेड आणि यशस्वी सावंत ओरस ब्ल्यू ओरस आणि आले हे तुला आयोजकांना विनंती कृपया इथे पाण्याची व्यवस्था करायची. आयोजक दादू पाणी तांदूळाला पाणी पाहिजे आणि गुणलेखकांनाही पाण्याची व्यवस्था करायची. तरुणची कन्या तरुण सायली सावंत सावंतवाडी आणि यशस्वी सावंत भोसले ओरस ब्ल्यू असतो महेश शेख तरुण विरुद्ध सावली सावंत देवगड जबरदस्त कुस्ती आलेले जबरदस्त दोन्ही मल्ल कसलेले आहेत. दोन्ही सिंधुदुर्ग केसरी केसरीच्या मानकरी दोन्ही आहेत. सिंधुदुर्ग ज्येष्ठ अभिनेत्री रंगकर्मी कल्पना बांदेकर यांच्या हस्ते ही कुस्ती रंगते. बांदेकर मॅडम कुस्तीला सुरुवात करा. 2019च्या सिंधुदुर्ग केसरी किताबाचे महेश शेख मानकरे आणि 2021चे सावले साहेब गदेचे मानकरे सिंधुदुर्ग केसरी दोन्ही कसलेले आहेत. बघासाठी जोरदार काय होतं जोरदार तारे झाले पाहिजे. आत्मन आणि श्याम जबरदस्त कुस्ती तरुण आणि देवगड नाव चेंज झालं म्हणा नाव महेश सावली बरोबर आहे कुस्ती मला माहिती आहे का. ब्ल्यू सावली आहे ब्ल्यू हा सावली महेश रेड आहे सावली ब्ल्यू आहे कुस्ती बरोबर आले पण सावली ब्ल्यू नाव सावली ब्ल्यू आणि कुस्तीला
सुरुवात. रेड मध्ये अर्ध्याची महेश शेख आहे आणि ब्ल्यू मध्ये अर्ध्याची सावली साहेब. महक आणि श्रावणी दोन्हीही सिंधुदुर्ग इथल्या कन्या करुण आणि देवगडचे आहेत बघा. दोन्ही कसलेले आहेत बघा. 4 गुणाचे अक्षर रेडचे आणि कुस्ती बाहेर गेल्यामुळे आत आलेले पुन्हा खडा केला. महेशने गुण घेतले बघा. रेड कॉस्ट्युमची महेश शेख 4 गुणाची नोंद केलेले. 6 मिनिटात पुन्हा एकदा खडा करी कुस्ती सुरू. बोट करायची नाही. सिंधू कन्या दोन्ही लढत आहेत बघा. महेशने गुण घेतले मगाशी. दोन्ही कसलेले मल्ल आहेत बघा. पुन्हा एकदा डेंजर करण्याचा प्रयत्न. तिथे 2 गुणाची नोंद केलेली आहे. महेश शेख रेड कॉस्ट्युम. पुन्हा महेशने गुण घेतले बघा. पंचांचा निर्णय कुस्ती रेड कॉस्ट्युमची महेश शेख विजय झालेले आहेत. पुढच्या फेरीत प्रवेश करायला दिला. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बघा. महेश शेख कणकवली. महेश शेखने बाजी मारली आहे बघा. श्रावणीचं कौतुक, महेशचं अभिनंदन. चला पुढे सायली सावंतवाडी रेड कॉस्ट्युम. चला आणि यशस्वी ब्ल्यू कॉस्ट्युम. आदरणीय मांजरेकर प्राध्यापिका सुषमा मांजरेकर यावर्षीच्या सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त प्राध्यापिका मांजरेकर मॅडमांच्या हस्ते कुस्ती होईल बघा. सावंतवाडीच्या मांजरेकर मॅडम. यशस्वी सावंत भोसले आणि सावंत बसल्या. राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले पुरस्कार विजेत्या शिक्षिका. त्यानंतर मुले 80 किलो मध्ये रोहित जाधव रेड कॉस्ट्युम आणि प्रदीप कुमार रासम ब्ल्यू कॉस्ट्युम. दोघांनी तयार आहे. कुस्तीला सलामी. रेड विरुद्ध ब्ल्यू कॉस्ट्युम असलेले महिला पोळी. एक मिनिट दुसरी सावंत बसले महिला पोलीस. कुठला सरांनी आलेला. सावंत भोसले मॅडम ह्या पोलीस आहेत, पोलीस कॉन्स्टेबल आहेत आणि सिंधुदुर्ग पोलीस मैदानी स्पर्धेमध्ये कुस्ती स्पर्धेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. आपलं कुस्तीचं कसब ते दाखवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. सावंतवाडीच्या सावंत भोसले. सावंतवाडीची ही कन्या आणि करुणची ही रेड कॉस्ट्युमची करुणची कन्या दोन्ही झुंजतायत बघा कुस्तीसाठी. लाल मातीतला मर्दानी खेळ रंगतोय सावंतवाडी. रेड मध्ये घातला पण सावंतवाडीचे आहे आणि ब्ल्यू मध्ये ओढून कॉस्ट्युम पकडायचा नाही, ड्रेस पकडायचा नाही. कुस्ती पकडू नका, कुस्ती करा कुस्ती. वॉर्निंग आहे, कपडे पकडायचे नाही. दोघीला वॉर्निंग आहे. परत जर पकडलं तर अपोजिटला पॉईंट देण्यात येईल. कृपया ललित हरमलकर यांनी इथे यायचं आहे. ललित हरमलकर आतमध्ये सावंत भोसले यांना जरा पोलीस आलेली आहे. कुस्ती खेळात हे चालू असतं, क्रॅम्प होत असतात, मात्र तरीसुद्धा त्याच्यावर मात करून कुस्तीचं प्रदर्शन करत असतात आणि त्यालाच मर्दानी खेळ म्हणतात. रुकना जिंदगी का नाम नहीं, थकना हमारा काम नहीं असं म्हणत लाल मातीतला मर्दानी खेळ करतोय आपल्या सावंतवाडीच्या या मॅटवरती. सुंदरवाडीच्या सुंदर अशा वातावरणामध्ये महिला कुस्तीपटू लढतायत बघा मल्ल सम्राटसाठी.
स्प्रे हवाय स्प्रे पुन्हा कुस्तीला खेळाकडे सुरुवात. पुन्हा सज्ज झालाय बघा सावंत भोसले कुस्तीसाठी लढतायत बघा दोघी मध्ये ब्ल्यूला 1 गुणांची नोंद केलेली आहे. सावंत भोसलेंनी एक गुण घेतलाय बघा रेड विरुद्ध ब्ल्यू. सावंतवाडी विरुद्ध ओरड. पुन्हा एकदा ब्ल्यूने 1 गुणांची नोंद केलेली आहे. पुन्हा एकदा गुण रेड पाठीमागे सरायचं नाही. रेडला वॉर्निंग आलेले पंचांच्याकडून. पुन्हा थांबा वर द्या वर. रेडला वर द्या. रेड परत एक मिनिट रेड परत मागे सांगलं की एक पॉईंट इकडे जाणार अपोजिटला. आणि ब्ल्यू कुस्ती पुश करायची नाही. पुन्हा कडाकडे कुस्ती चालू. सामनाधिकारी सूचना देतात बघा सुंदर अशा सामनाधिकाऱ्यांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे कुस्तीसाठी पण जबरदस्त कुस्ती केली बघा नाही समान सिस्टम द्यालेलं आहे. म्हणजे कोण संधीचं सॉल्व करते. अजून गुणाची नोंद नाही. काय पहिला हात समाप्त. गुण परत अर्ध्या मिनिटाचा ब्रेक पहिला हाफ झालेला आहे अर्ध्या मिनिटाचा ब्रेक आहे 30 सेकंदात पुन्हा दोन्ही कुस्तीपटू लढतील 0-5 असा स्कोर आहे. रेडचा 0 आहे ब्ल्यूचा 5 आहे. 5-0 सावंत भोसले पुढे आहेत 5-0 तर कुस्तीच्या नियमासाठी सांगतो जो पहिल्यांदा स्कोर सांगितला जातो तो रेडचा असतो आणि नंतर सांगितला जातो तो ब्ल्यूचा असतो. 5-1 आहे सॉरी 5-1 आहे दिलगिरी व्यक्त करतात. 5-1 आहे स्कोर. रेडचा 1 आहे ब्ल्यूचा 5 आहे. सावंत भोसले 5-8 मध्ये रेड कॉस्ट्युम 5-1 कुस्ती सुरू आहे बघा रोहित जाधव रेड कॉस्ट्युम आणि प्रदीप ब्लू कॉस्ट्युम करा. त्याच्यानंतर संकेत सावंतवाडी रेड आणि आशिष जाधव ओरस ब्ल्यू. धाक मारलेले आणि कुस्ती कितपत महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद जोरदार टाळ्या सर्वांच्याकडून. कृपया सुनील लेवगी साहेबांनी इकडे यायचे सुनील लेवगी साहेब सुनील लेवगी लवकर रेड कॉस्ट्युम पटकन यायचं आहे बघा दोघी आणि प्रदीप रासम ब्ल्यू. चला रोहित विरुद्ध प्रदीप. चला पटकन. त्याच्यानंतर संदीप रेड कॉस्ट्युम आणि आशिष ब्ल्यू कॉस्ट्युम. चला संदीप विरुद्ध आशिष. आणि मैदानात आलाय प्रदीप कुमार ब्ल्यू कॉस्ट्युम. रोहित विरुद्ध प्रदीप. रोहित जाधव रेड कॉस्ट्युम आणि प्रदीप रासम ब्ल्यू कॉस्ट्युम. रोहित विरुद्ध प्रदीप असं झालं. 80 वर्ष 80 वजन किलो गटाची ही 80 वजन किलो गटाची कुस्ती सावंतवाडी आणि कणकवली. रेडमध्ये सावंतवाडी ब्ल्यू मध्ये कणकवली. ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये असतो तो प्रदीप कणकवलीचा आहे. रेड मधला सावंतवाडीचा पठ्ठ्या आहे बघा
सावंतवाडीचा पठ्ठ्या कणकवलीचा पठ्ठ्या बघा ब्लू मध्ये आणि कुस्ती बाहेर दिवून एक गुलाची नोंद केलेली आहे. वाघ सिंहाची कुस्ती चालू आहे. एक वाघ आहे, दुसरा सिंह आहे. सावंतवाडी विरुद्ध कणकवली. रोहित विरुद्ध प्रदीप. प्रदीप आणि रोहित बघा भिवताय, खतरनाक भिवताय, जबरदस्त. स्टॉप आहे. विसर्जन लक्ष द्यायचं दोघांनी. पंचांचा निर्णय भारी आहे, पंचाला भारी आमचे. सूचना दिल्या बघा दोघं मल्लांना. रोहित विरुद्ध प्रदीप. कणकवली विरुद्ध सावंतवाडी बघा. रेड मध्ये सावंतवाडी, ब्ल्यू मध्ये कणकवली. वाघ सिंहाची जबरदस्त कुस्ती बघा. लाल मातीतला खेळ जबरदस्त. सावंतवाडीचं पठ्ठ्यानं मारलं बघा. हा चला. कृपया चेअरअप बाहेरून करायचं आहे प्लीज. बाहेरून चेअरअप करायचं आहे. खेळाडूंना विनंती आहे प्लीज चेअरअप करताना हा बॅरिकेडच्या बाहेरून करायचं आहे, मध्ये यायचं आहे. कृपया मल्लांनी कृपया बाहेर जायचंय. पंचांचा निर्णय अंतिम असतो. कृपया सहकार्य करायचं. चेअरअप करणारे मल्ल बांधव सहकार्य करा. मल्ल सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जिल्हा कुस्ती संघटनेच्या अधिकृत मान्यतेने मल्ल सम्राट कुस्ती 2024 ह्या कुस्तीला निकालात आहे. कुस्तीचा निकाल चितपटला चॅलेंज नसतं. कुस्ती चितपट व्हिडिओ बघितला तर कुस्ती चितपट आहे. हात होता तरी हात असेल ना तर कुस्ती डेंजर झाली होती. तिकडून ही डेंजर होऊन ही डेंजर झाली होती, त्यामुळे कुस्ती चितपट आहे. बाजी मारली बघा सावंतवाडीच्या मल्लानं आणि झुंज दिली बघा कणकवलीच्या पठ्ठ्यानं. दोघांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत बांधू. पुढची गोष्टी पुकारा साहेब. संदीप चव्हाण रेड कॉस्ट्यूम आणि आशिष जाधव ब्ल्यू कॉस्ट्यूम. संदीप विरुद्ध आशिष. त्याला पण नवजी सर.
कृपया मल्लांचं गाव कडसोबकर हायस्कूलचे एस.व्ही. भुरे सरांच्या हस्ते ही कुस्ती रंगणार आहे. भुरे सर, मल्लांची गावं सांगा बरं. सावंतवाडी आणि ओरस मध्ये आहे बघा. मुली तयार आहे. भूमी राहून रेड बसतो मतदार ब्लू बसतो. सावंतवाडीचा पठ्ठे आहे बघा. सावंतवाडीचा वाघ रेड मध्ये बघा कसं मारतोय बघा. ब्ल्यू ओरसचा पण पठ्ठ्याने भारी आहे ब्ल्यू मध्ये. संधी विरुद्ध अशी अशी कुस्ती चालू आहे. कुस्ती बाहेर गेलेले आहे. पुन्हा कुस्ती आत होणार. दोन गुणाची नोंद केलेलं आहे. ओरसच्या पठ्ठ्यानं बघा 2 गुण मिळवला. कुस्ती खेळाकडे जोडू. पाठी जाऊन 2 गुणाची नोंद. भारत करत 2 गुणाची नोंद. 6 गुणाची आघाडी घेतलेले ब्ल्यू कॉस्ट्यूम. ओरसच्या पठ्ठ्यानं लय भारी कुस्तीचं प्रदर्शन केलंय बघा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ओरसच्या पठ्ठ्यासाठी. सावंतवाडीचा पठ्ठ्या पण जिंकतोय. रोहित आणि आशिष. संदीप विरुद्ध आशिष. सॉरी, संदीप विरुद्ध आशिष. आशिष ब्ल्यू बॉक्सिंग परत येणार 2 गुणांची. परत तिथंच बारांदाज पोलिसांनी कसं दाखवलंय बघा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भूमी राऊत कोकण तुला मुलीचं. भूमी राऊत रेड कॉस्ट्यूम आणि नंदिता. भूमी आणि नंदिता. प्रतीक्षा गावडे त्यानंतर रेड कॉस्ट्यूम आणि आसावरी ब्ल्यू. प्रतीक्षा आसावरी. प्रतीक्षा भूमी विरुद्ध नंदिताची कुस्ती टाईम या ताई या. प्रतीक्षा आणि आसावरी. पात्रवाडी सर मध्ये ताई तुम्ही या ताईंच्या असते कामात सर. भूमी राहून हात वर रेड कॉस्ट्यूम आणि नंदिता ब्ल्यू कॉस्ट्यूम. रुपालीताई परब यांच्या हस्ते ही कुस्ती लागते बघा. सामाजिक कार्यकर्ते रुपालीताई. रुपालीताईच्या हस्ते कुस्तीला सलामी देण्यात आले. फोटो घ्या फोटो. डॉक्टर कामत पाथरवड सर आणि कामत सर सोबतीला. आरपीडी महाविद्यालयात ज्युनियर कॉलेजला कार्यरत असणारे दोन्हीही प्राध्यापक राहुल रेड कॉस्ट्यूममध्ये आणि नंदिता ब्ल्यू कॉस्ट्यूममध्ये. अरे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सिंधू कन्या आहेत आपल्या. सिंधू कन्या. हा कुस्तीला सुरुवात. ढकलाच नाही एकमेकाला. हात कुस्ती करायची. ढकलाच नाही. दोघी नाही तेच नाही. सूचनांचं पालन करा बघा. पुन्हा याला खडाकडे कुस्ती सुरू. भूमी विरुद्ध नंदिता. रेड कॉस्ट्यूममध्ये त्यांनी भूमी आणि ब्ल्यू कॉस्ट्यूममध्ये त्यांनी 2 पट काढून 2 गुणांची नंदितानं.
कुस्ती आतमध्ये झोनच्या बाहेर कुस्ती केल्यामुळे आत घेतले कुस्ती. चला जोरदार कुस्ती होती बघा आपल्या सिंधू कन्यांमध्ये. कुस्ती तयार झाले. प्रतिष्ठा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या पोरींसाठी. जोरदार टाळ्या. अरे लाल मातीतला मर्दानी खेळ करतायत साशीच्या राण्या बघा. अरे टाळ्या वाजल्या पाहिजे. टाळ्या आपल्या पोरी येते. दोन गुणाची नोंद आहे. रेड 2 द्या आणि ब्ल्यू 1 द्या. रेड 2 आणि ब्ल्यू 1. चला कुस्ती चालू. पंचांचा निर्णय आहे बघा. समोर व्हिडिओ रेड मागे सरायचं नाही. बाबासाहेब एकरी पट्ट्याची पकड तिथं पट्ट्याची पकड दिलेली. चितपट करण्याचा प्रयत्न पण भूमी तितकीच पावत. हाफ टाइम झालेला आहे. 30 सेकंदाचा ब्रेक आहे बघा. 30 सेकंदात दोन्ही स्कोर असून स्कोर आहे. 30 सेकंदाचा ब्रेक आहे बघा. अर्ध्या मिनिटात दोन्ही येणार. 5 आहे. व्हिडिओ टच करा. आतमध्ये चला. चला आतमध्ये चला. आवाज वरचा तर झुमचा दाखवलं ना. टाटा बटन आहे इकडे तिकडे करा. स्क्रीनवर टच करा. चौकोनी बटन आहे त्याला चालू. चौकोनी बटन आहे त्याला. स्क्रीनवर टच करा. पॉज. घेऊन 2 गुणाची कमाई केलेले. भांडण मारण्याचा नंबरचा बटन झालेला. परत 2 गुणाची नोंद दिली. भारी खेळतात बघा दोन्ही रणरागिनी. अरे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पोरींसाठी. आपल्या पोरी आहेत त्या. पुन्हा एकदा कमाई केलेली नंदिनीनं. कुस्ती करण्याचा प्रश्न. कुस्ती पंचांचा निर्णय. नंदिता ब्ल्यू कॉस्ट्यूम विजय. नंदितासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. अभिनंदन नंदिता आणि तुझंही कौतुक बेटा. पुढची कुस्ती पुकारा. प्रतीक्षा गावडे सर रेड कॉस्ट्यूम आणि आसावरी कानवडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. सगळं लोक प्रतीक्षा विरुद्ध आसावरी. महेश सावंत सर. महेश सावंत एस.आर. दळवी फाउंडेशनचे आमचे राज्याचे अध्यक्ष. एस.आर. दळवी फाउंडेशनचे आणि नेमडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शिक्षक आमचे मित्र महेश लाडू सावंत यांच्या हस्ते ही कुस्ती होईल. महेश सावंत सर. नाईक सर त्यांना घ्या आणि ही कुस्ती. त्याच्यानंतर 48 किलो खाली विजित सावंत कासरले रेड कॉस्ट्यूम आणि साक्षी तेलिक कासरले ब्ल्यू कॉस्ट्यूम. आत्ताची कुस्ती कोणाची बघा. त्याच्यानंतर मुलाल सावंत कासरले रेड आणि कोमल गोईल ब्ल्यू. त्याला लवकर तयार आहे.
महेश सावंत सर ही कुस्ती लावतील. सोबत वायपी नाईक सर ज्येष्ठ मार्गदर्शक. प्रतीक्षा विरुद्ध आसावर अशी कुस्ती. रेडमध्ये येते प्रतीक्षा, ब्ल्यूमध्ये येते आसावर. दोन्ही सिंधुदुर्गच्या कन्या आहेत बघा, आपल्याच लाल मातीतल्या. सरांनी आलेलं आहे. प्रतीक्षा पट काढून पट करण्याचा प्रयत्न आहे प्रतीक्षाचा. आणि कुस्ती बघा, कुस्ती. प्रतीक्षा गावडे हेड कॉस्ट्यूम मध्ये चिप्पट कुस्ती करून विजय झाल्यावर 38 सेकंदात कुस्ती केली पोरीनं, वाघिणीनं. वाघिणीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे रे, वाघिणीसाठी. विधी चव्हाण रेड कॉस्ट्यूम मध्ये साक्षी केली ब्ल्यू. कुणाल सावंत रेड आणि कोमल ब्ल्यू. तर आपण विधी विरुद्ध साक्षी. विधी विरुद्ध साक्षी. विधीचं गाव कुठलं? विधी गाव जरा पुकारा साहेब. कासर्डेची विधी आहे बघा. विधी हात वरती कर. आणि मृणाल कासावडेचे विधी विरुद्ध साक्षी. दोघी दोघी कासावडेचे. दोघी एकाच गावातले आहे बघा. आदरणीय पत्रकारांना विसरूया. या तुमच्याच मातीतल्या मुली आहेत बघा. आपल्याच कन्या, आपल्याच मातीत, आपल्याच या लाल मातीसाठी झुंज करतायत बघा रणरागिनी. बघा एकमेकींकडे कसं बघतात ते बघा. बघ तुला लढवते की नाही बघ आता तू थोड्या वेळात. विधी आणि मृणाल दोघी कासारड्याच्या कन्या आहेत बघा. कणकवलीचे कासारड्याच्या कन्या बघा. पंचांनी इशारा केलाय बघा. डाव बघा, डाव. कुणाल आणि कोमल. मृणाल आणि कोमल लढतायत बघा. जबरदस्त. साक्षीने 4 गुणांची नोंद केलेली आहे. आणि तिथे चितपट करण्याचा प्रयत्न आहे. डावावर 4 गुणांची झाले. साक्षी कासावड्यांची परवाना विजय झालेले आहे. 27 सेकंदात वाघिणीनं मारली बाजी बघा. 27 सेकंदात मारली बाजी बघा. अरे टाळ्या झाल्या पाहिजे. तुमचा एक रेड बघतो. एकाच गावातल्या दोघी वाघिणी होत्या. कुणाल सावंत रेड बसतो आणि कोमल ब्ल्यू बसतो. 80 किलोची मुले. कौस्तुभ नाईक सावंतवाडी रेड आणि रोहित जाधव ब्ल्यू. दोघांनी तयार आहेत. किशोर वालावलकर सर मध्ये या जरा. 1 मिनिट थांबा. सामनाधिकारी भाऊ आमचे उपक्रमशील शिक्षक कोलंबिस हायस्कूल येथे अध्यापनाचं काम करणारे, विद्यार्थ्यांना घडविणारे असे अनेक आमचे आदर्श मित्र या ठिकाणी आहेत. सर्वांचं स्वागत. किशोर वालावलकर सर आपल्या हस्ते ही कुस्ती लागेल. पुरुष गट 80 किलोवरील कौस्तुभ नाईक सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम, रोहित जाधव सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. सेमीफायनल सेकंड योगेश रावल सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम, आशिष जाधव ओरस ब्ल्यू कॉस्ट्यूम. सेकंड सेमीफायनल पुरुष गट 80 किलोवरील. चौघांनी तयार राहायचं आहे. यानंतर लगेच होईल. रेड निघून घेतलाय बघा. रेडने त्यानंतर 68 किलोखाली नागेश सावंत कणकवली रेड कॉस्ट्यूम, प्रथमेश राठोड सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम, बाळू जाधव कासारडे रेड कॉस्ट्यूम, किशोर देवाशी कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. सर्वांनी तयार राहायचं.
आशिष जाधव माईकशी संपर्क करायचा आहे. आशिष जाधव. कौस्तुभ नाईक सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम, रोहित जाधव सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम, दोन्ही मल्लांनी मैदानी यायचे. त्यानंतर योगेश रावल सावंतवाडी, आशिष जाधव ओरस. सेमीफायनल सामने पुरुष 80 किलोवरील. पहिली सेमीफायनल कौस्तुभ नाईक सावंतवाडी विरुद्ध रोहित जाधव सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. योगेश रावल रेड कॉस्ट्यूम, आशिष जाधव ब्ल्यू कॉस्ट्यूम. आता झालेल्या पहिल्या सेमीफायनलमध्ये कौस्तुभ नाईक रेड कॉस्ट्यूम विरुद्ध रोहित जाधव. यामध्ये रोहित जाधव हा विजय झालेला आहे आणि त्याने फायनलच्या फेजमध्ये प्रवेश केला आहे. आता होणार सेमीफायनलचा सामना योगेश रावल विरुद्ध आशिष जाधव. त्यानंतरचा सामना होणार आहे सेमीफायनल नागेश सावंत कणकवली विरुद्ध प्रथमेश राठोड सावंतवाडी. बाळू जाधव कासारडे विरुद्ध किशोर देवाशिष कासारडे. काय नाव? साकेलकर सर. व्यासपीठावर यश सावंत यायचे सचिव हरमलकर सरांना मी विनंती करतो की त्यांचं स्वागत ट्रॉफी देऊन या ठिकाणी करायचं. यश सावंत जबरदस्त कुस्ती रंगणार आहे बघा महाराष्ट्र पोलीस. चौपन्न किलो गटातील महिला अंजली महाडिक रेड कॉस्ट्यूम, नंदिता मत्तलवार ब्ल्यू कॉस्ट्यूम. आशिष आणि योगेश रावल, आशिष जाधव ओरखचा पट्ट्या.
यश सावंत यांचा या ठिकाणी सन्मान होतोय व्यासपीठावर. यश सावंत इथे आपण यायचं आहे. यश सावंत आम्हाला नेहमी सहकार्य करणारे व्यक्तिमत्व यश सावंत, मनापासून आपले आभार आणि अभिनंदन. थोडीशी इजा झालेली आहे मल्ल्याला. यालाच म्हणतात मर्दानी खेळ बघा. ओरतचा पठ्ठ्या आणि सावंतवाडीचा पठ्ठ्या दोघे कसलेले मल्ल आहेत बघा. थोडीशी ओरतच्या पठ्ठ्याला जरा इजा झाली आहे. काही क्षणातच पुन्हा तोच जोश मर्दानी जोश घेऊन लढणार आहे पठ्ठ्या बघा. अंजली महाडिक देवगड रेड कॉस्ट्यूम, नंदिता मत्तलवार ब्लू कॉस्ट्यूम. तयार राहायचं आहे. अंजली आणि नंदिता नेक्स्ट प्लीज तयार राहायचं आहे. आणि जितेंद्र मावसे आणि आमचे मित्र प्रशांत हे दोघी जण ती कुस्ती लावतील. योगेश हा सावंतवाडीचा पठ्ठ्या आहे. आणि आशिष हे महाराष्ट्र पोलीस मध्ये आहेत, ट्रॅफिक पोलीस आहेत ते ओरसला. दोन्ही कसलेले मल्ल आहेत बघा, लढतायत मल्ल सम्राट केसरीसाठी. कोण होणार मल्ल सम्राट केसरी 2024? काही क्षणातच त्याची उत्कंठा संपणार आहे बघा. तत्पूर्वी ही जबरदस्त लढत पाहूया. दोन्ही मल्ल सज्ज होत आहेत. पुन्हा एकदा इशारा सामनाधिकारींचा खेळीमेळीच्या वातावरणात. ब्ल्यू 2, रेड 0, ब्ल्यू 2. कुस्ती सुरू झाली बघा. जबरदस्त, अरे खतरनाक. बघा बघा, सदरक्षानाय खलनिग्रहनाय महाराष्ट्र पोलीस. अरे जगात तोड नाही माझ्या पोलीस बांधवाची बघा. वरच्या पठ्ठ्यानं कशी मारली माझी बघा. आशिष तुला खरंच, आशिष आहे आमचं, जबरदस्त कुस्ती केली बघा. कृपया बाहेर जाऊन आर्ग्युमेंट करायचे. पंचांचा निर्णय हा अंतिम आहे. कोणीही सहकार्य करायचं आहे. कुस्ती बघा, निकाल येणारच थोड्या वेळात, पण दोघी जबरदस्त लढलेत. आशिषने जबरदस्त डाव मारलाय बघा. ओरतचा मल्ल आहे आशिष जाधव. कसलेला आणि जबरदस्त मेहनतीचा मल्ल आहे आशिष. महाराष्ट्र पोलीस मध्ये आहे तो, महाराष्ट्र पोलीस. निर्णय देत आहेत बघा. आशिष जाधवाने कुस्ती मारली बघा. जबरदस्त कुस्ती खेळलाय बघा. आशिषचं अभिनंदन, योगेशचं कौतुक. दोन्ही मल्लांनी जबरदस्त प्रदर्शन केलंय बघा. पुढची कुस्ती पुकारा माननीय नागेश सावंत कणकवली रेड कॉस्ट्यूम. पुढची कुस्ती बघा. अंजली महाडिक, नंदिता मत्तलवार. अंजली रेड का? अंजली रेड आहे.
नंदिता ब्ल्यू मगाशी दोघांनी कुस्ती मारली बघा, दोघी कशा जबरदस्त खेळ करतायत बघा. आता यश सावंत पुढे पुरुषांच्या 80 किलो गटामध्ये आशिष जाधव ओहरस खेळाडू फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. यशच्या असते ही कुस्ती लागेल. यश मध्ये ये. नंदिता आणि नंदिता यश सावंत यांच्या हस्ते ही कुस्ती लागेल. सामनाधिकाऱ्यांच्या सूचना आहेत. शांतपणे शांत डोक्याने कुस्ती खेळा. कुस्ती यश सावंत यांच्या हस्ते ही कुस्ती होणार. दोघी कसलेल्या मल्ल आहेत बघा. यश सावंत बेस्ट ऑफ लक देणार आहेत दोघी मल्लांना बघा. गुणलेखकांचं विशेष कौतुक. अतिशय चाणाक्षपणे गुणलेखन सुरू आहे. चित्रीकरणासाठी आमचे शैलेश मयेकर आणि आनंद धोंड दोन्ही बांधवांचं या ठिकाणी स्वागत आहे. मैदानात या. कॅमेरा सोबत कुस्ती काय करता इकडे कुस्ती बघा. कुस्ती केसामध्ये वरती पिना केसामध्ये काढा. मुलींनी डोक्यामध्ये पिना, कानामध्ये, नाकामध्ये काय असेल तर बाहेरच काढून करायचं आहे. पैसे वगैरे बाहेर काढून करायचं आहे. समोरच्या मल्लाला इजा होतील असं कुठलंही आभूषण ठेवायचं नाहीये. कुस्ती करायची. कुस्ती जरा अंगात आली मस्ती. खेळूया कुस्ती. मातीची कुस्ती मॅटवर खेळूया. मॅटवर जबरदस्त. अरे रणरागिणीसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत मर्दांनो. आपल्या कन्या आहेत सिंधुदुर्गच्या दोघी बी. जबरदस्त टॉप जबरदस्त. बघा त्यांचे हितचिंतक कसं जीव काढताय बघा. इकडे एवढसा जीव किती ओरडताय बघा ते. अरे कार्य करून फायदा नाही बाई. डावपेच लागतात तिथं. इतका जीव तोडून काय झालं बाय. कुस्ती खेळायची असते. कुस्ती छान. नागेश सावंत कणकवली रेड कॉस्ट्यूम, प्रथमेश राठोड सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. त्यानंतर तयार राहायचं आहे बाळू जाधव कासारडे रेड कॉस्ट्यूम, किशोर देवासी कासारडे. जितेंद्र मापसेकर. सेमी फायनलचे सामने आहेत. दोन्ही सेमी फायनल सामने आहेत. नागेश सावंत कणकवली, प्रथमेश राठोड सावंतवाडी. हे बघा सामना हे बंधू NIS कोच आहेत कुस्तीचे. कोल्हापूरहून खास आले आपल्या मातीसाठी. जोरदार टाळ्या पाहिजेत रेफरीसाठी. दुसरं काय नाही. तुमचं प्रेम येऊन जाणार. पाठ्या मल्ल सम्राट केसरीसाठी दोघांनाही बेस्ट ऑफ लक. तुमच्या असते मी घेतो. यांच्या असते. नागेश सावंत कणकवली रेड कॉस्ट्यूम, प्रथमेश राठोड सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. दोन्ही खेळाडू NIS कोच आहेत बघा ते. NIS कोच श्रीकांत पाटील. रेफरी बघा जबरदस्त रेफरी आहेत. NIS नॅशनल लेवलचे रेफरी आहेत बघा. जितेंद्र मापसेकर आणि प्रशांत दादांनी ही कुस्ती लावली आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी
शैलेश मयेकर आणि आनंद धोड यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतोय. कोकण भूमी चॅनलचे संपादक आमचे मित्र शैलेश मयेकर आणि दुसरे आनंद धोड. नागेश सावंत कणकवली हेड कॉस्ट्युम, प्रथमेश राठोड सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्युम, शैलेश मयेकर आनंद धोड. पुढची कुस्ती कॅमेराशी कुस्ती खेळता खेळता खरोखर कुस्ती खेळा मित्रांनो. बघा कशी मजा येते बघा. वा रे कुस्ती, मर्दानी कुस्ती बघा. मर्दान चला रमेश जबरदस्त जबरदस्त. याला म्हणतात मर्दानी खेळ कुस्ती बघा. लाल मातीतला मर्दानी खेळ. बाळू जाधव कासारडे हेड कॉस्ट्युम, किशोर देवाशी कासारडे ब्ल्यू कॉस्ट्युम. कासारडे कासारडे जबरदस्त खेळ केला बघा पठ्ठ्यांना. आनंद धोड आणि शैलेश मयेकर कृपया इकडे यायचं. पुढची कुस्ती महाराज, पुढची कुस्ती ब्ल्यू कॉस्ट्युम, रेड कॉस्ट्युम शैलेश आनंद. बंटी फोटो घे कधीतरी. पुढची कुस्ती विनायक गावस लावणार आहे. आमच्या पत्रकारितेची कुस्ती खेळणारे हे सगळे पत्रकार मित्र हमेशा दुसऱ्यांच्या कॅमेऱ्यात कुस्ती खेळत असतात. आज त्यांच्या हस्ते कुस्ती लावूया बघा. जबरदस्त. लाल मातीतला मर्दानी खेळ कुस्ती. हेड कॉस्ट्युम, किशोर देवाशी कासारडे ब्ल्यू कॉस्ट्युम. सेकंड सेमी फायनल 68 किलो खाली. कुस्ती करा कुस्ती बघा. 44 किलो वजनीपट मुली कस्तुरीवारी रेड कॉस्ट्युम, विद्यू परब ब्ल्यू कॉस्ट्युम. तयार राहायचं आहे. भार्गवी गावकर रेड कॉस्ट्युम, कस्तुरी किरण वारे पठ्या ब्ल्यू कॉस्ट्युम. डावपेच बघा डावपेच. हातात नाही कोणी बघा. झुकेगा नाही साला. कस्तुरीवारी रेड कॉस्ट्युम बघा गोल घेतलाय पठ्यानं. तयार राहायचं आहे. रेडच्या पठ्यानं गोल घेतलाय बघा. कस्तुरी तिरोडकर ब्ल्यू कॉस्ट्युम. ब्ल्यू पण म्हणतोय झुकेगा नाही साला. येऊ दे डाव. एकाच गावातले एकाच मातीतले एकाच ताटात खाणारे भिडतात बघा मर्दवानी. एक वाघी दुसरा सिंह आहे बघा. गैरी चाल चालते डोक्यामध्ये आणि जोश आहे मनगटात बघा. मर्दानी खेळ कुस्ती करा म्हणताय रेफरी ये नाही पाटील साहेब. श्रीकांत साहेबांनी सूचना दिली कुस्ती करा कुस्ती मस्ती नको कुस्ती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे टाळ्या. शाबाश. वारे पठ्या मारली बघा कुस्ती. सरळ चितपट झाला बघा ब्ल्यू. रेफरी निकाल देत आहे बघा. लाल पठ्यानं मारली बाजी. लाल लाल वारे लाले लाल पठ्यानं मारली. एकाच गावातले एकाच तालमीतले दोघी पठ्ठे कासारडेतले लाल मातीतले. स्पर्धेमध्ये बाळू जाधव कासारडे याने फायनलमध्ये प्रवेश केला आहे. पुढची कुस्ती महाराज रेड कॉस्ट्युम, कृपया ललित हरमलकर यांनी यायचं. अमोल कांबळे प्राध्यापक यांनी जरा इकडे यायचं. त्यांच्या हस्ते कुस्ती लावूया.
आदरणीय गुंजार मॅडम, कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. गुंजार मॅडम, आदरणीय गुंजार मॅडम, भार्गवी गावकर आणि प्राध्यापक अमोल कांबळे सर, एसपीके महाविद्यालयात जीवशास्त्र शिकवणारे. त्यानंतर अगोदर गुंजार मॅडमांच्या हस्ते कुस्ती होईल आणि त्यानंतर प्राध्यापक अमोल कांबळे सरांनी ललित दोन्ही सिंधू कन्या आहेत बघा. झाली कुस्ती. दिखाओ पे मज्जा अपनी अक्कल लगा कुस्ती. गुण घेतलाय बघा ब्ल्यूनं, दिला इशारा एस कोचनं. कुस्ती बघा, कुस्ती जबरदस्त कुस्ती केली बघा. कुस्ती मारली, कुस्ती झाली बघा. जबरदस्त कुस्ती केली. अरे दिखाओ पे मज्जा अपने अकल लगा कुस्ती म्हणतात याला. कुस्ती मारली बाजी बघा. काय निघलं बघा. फोटो मध्ये आमचे नाईक सर. प्राध्यापक अमोल कांबळे गावकर, कस्तुरी तिरोडकर. प्राध्यापक कांबळे सरांच्या हस्ते कुस्ती होईल. भार्गवी गावकर, विनायक भार्गवी गावकर रेड कॉस्ट्यूम. फोटो घे मा. साहेब नाईक सर, दुसरे म्हणलं कुठे आहेत. कस्तुरीचा सुगंध बघा. कुस्ती दादा कसा चढवताय कस्तुरीचा सुगंध. करोड कणकवली. अशा पोरी घालल्या पाहिजेत आपल्या लाल मातीत. मग कुणी अरे गेरे नथू केरेची नजर सुद्धा वाकडी होणार नाही बघा. दात पाडते की नाही एका गुत्त्यात. कुस्ती सुरू होते बघा. प्राध्यापक अमोल कांबळे एसपीके महाविद्यालयाचे प्राध्यापक जीवशास्त्र शिकवतायत. जीवघेणा खेळ, मर्दानी खेळ, कुस्ती. ऑल द बेस्ट. आपल्याच मातीतल्या या रणरागिणी लढतायत बघा मल्ल सम्राट होण्यासाठी. जबरदस्त कुस्ती आहे बघा. दोघी बी बघा कशा लढतायत बघा. पंचांचा इशारा झालाय बघा. पुन्हा नव्याने कुस्ती सुरू होणार. पुढचा सामना 35 किलो गटाचे तन्वी पारकर रेड कॉस्ट्यूम, सानिका गाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. तन्वी पारकर रेड कॉस्ट्यूम, सानिका गाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. कुस्ती कस्तुरी ना. मी बोललो कस्तुरीचा सुगंध तरवडणार आहे बघा. भविष्यवाणी कस्तुरीचा सुगंध तरवडला की जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत आपल्या कस्तुरीसाठी. पुढची कुस्ती. तन्वी पारकर रेड कॉस्ट्यूम, सानिका गाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. 35 किलो गटातील. ॲडव्होकेट राणे साहेबांना विनंती इकडे यायची. राणे साहेब, आपल्या सावंतवाडीचे प्रख्यात विधितज्ञ राणे साहेबांना विनंती करतो त्यांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लागेल. राणे साहेब. पुरुष 7 किलो खाली यशदीप जाधव
कणकवली रेड कॉस्ट्युम राणे साहेब कुस्ती लावतायत, जरा फोटो घ्या. सावंतवाडी ब्ल्यू बंटी बंटी इकडे इकडे. समर्थ पाटील आंबोली रेड कॉस्ट्युम आदर्श राठोड राणे साहेब हात लावा. आदर्श राठोड कासारडे ब्ल्यू कॉस्ट्युम वाघिणीच्या बघा कुस्त्या आहेत, आता दोघी वाघिणी लढणार आहेत. आपल्याच लाल मातीतल्या आणि आपल्याच सिंधुदुर्गातल्या दोघीही कन्या आहेत बघा. धन्यवाद राणे साहेब. वारण साहेब कशाला लढताय बघा. वाघिणी बघा, वाघिणी. टाळ्या झाल्या पाहिजे मर्दांना, टाळ्या. पंचांचा निर्णय बघा. पंच बघा, NIS पंच आहेत आमचे. वारे मल्ल पुढे तयार राहायचं 40 किलो विजेसाठी पल्लवी शिंदे रेड कॉस्ट्युम निधी मोहने ब्ल्यू कॉस्ट्युम ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक उमाकांत वारण यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. डिफरन्स पॉईंट 10चा फरकाने विजय झाले आहे रेड कॉस्ट्युम. जबरदस्त टाळ्या वाजा या वाघिणीसाठी. वारण साहेब ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक उमाकांतजी वारण ज्यांनी क्रीडा क्षेत्रात फार मोठं योगदान दिलेलं आहे. द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर यांना सावंतवाडीत आणण्यासाठी ज्यांनी त्या काळी मेहनत घेतली. रेड कॉस्ट्युम जोरदार टाळे झाले पाहिजे उमाकांत वारण साहेबांसाठी. चप्पल नको. यानंतर तयार राहायचं आहे पुरुष 7 किलो यशस्वी जाधव रेड कॉस्ट्युम तेजस दळवी सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्युम सदर्भ पाटील आंबोली रेड कॉस्ट्युम आदर्श राठोड कासारडे. चला पुढची कुस्ती. त्यानंतर 54 किलो खाली दीपेश गायकवाड करोड रेड कॉस्ट्युम मयुरेश जाधव सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्युम भावेश चव्हाण करोड रेड कॉस्ट्युम सोनू जाधव कासारडे ब्ल्यू कॉस्ट्युम श्लोक मर्ये करोड रेड कॉस्ट्युम हरीश मळगे आंबोली ब्ल्यू कॉस्ट्युम सोनू जाधव ब्ल्यू कॉस्ट्युम. कुंजल गावकर देवगड रेड कॉस्ट्युम सनी शेख सना शेख कासारडे ब्ल्यू कॉस्ट्युम. चला दोन्ही मंडळीमध्ये यायचं. कृपया वस्त सर आणि वस्त पल्लवी शिंदे करोड पल्लवी शिंदे करोड सर्व मल्लांना दुपारी छान बिर्याणी खाऊ घालणारे वस्त परिवार कृपया. वस्त परिवार वस्त मॅडम आणि वस्त सर आम्हाला दुपारी छान अशी बिर्याणीचं जेवण रुचकर असं जेवण स्वादिष्ट जेवण देणारे हे कुटुंबीय मी वारण सरांना विनंती करतो त्यांच्या हस्ते आमच्या मंडळाची सुंदर अशी ट्रॉफी आणि श्रीफळ वस्त सर वस्त मॅडम. पल्लवी शिंदे रेड कॉस्ट्युम सातत्याने आम्हाला ब्ल्यू कॉस्ट्युम ग्राउंडवर यायचं आहे. छान छान असं जीव घालणारं हे कुटुंबीय भगवंत त्यांना उदंड आयुष्य देवो आणि जन्मजन्मी त्यांच्या हाताची बिर्याणी खाण्याचं भाग्य आम्हाला लाभो अशी पाणीकरची प्रार्थना. मल्ल सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आज रंगपेश सावंतवाडीच्या सुंदरवाडीच्या या लाल मातीच्या मॅटमध्ये वारण साहेबांच्या हस्ते ही कुस्ती रंगणार आहे. सावंतवाडीचे माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सातत्याने क्रीडा क्षेत्रात ज्यांचं योगदान आहे. आईबॉल असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सेक्रेटरी. नंतर तयार व्हायचं आहे कुंजल गावकर रेड कॉस्ट्युम सना शेख ब्ल्यू कॉस्ट्युम. काय म्हणता
बघूया काय ती मल्ल भारी फोटो काढलं ना. सर्व राहिलेल्या मुलांनी आपले कॉस्ट्यूम बदलून करायचं आहे. सर्वांच्या मॅचिंग पटपट घेतल्या जातील. कृपया पुढील मल्लांनी लगेच तयारी करायची आहे. सेमीफायनल फायनलसाठी जे काही रेडी असतील त्यांनी कृपया तिथे रिपोर्टिंग करायचे. 48 किलो खाली रुपेश चव्हाण रेड कॉस्ट्यूम, आदित्य कोर आंबोली ब्लू कॉस्ट्यूम, पार्थ देसाई कासारडे रेड कॉस्ट्यूम, अनिकेत कुलम ब्लू कॉस्ट्यूम, विश्वास चव्हाण कासारडे रेड कॉस्ट्यूम, ओंकार गायकवाड करोड ब्लू कॉस्ट्यूम, वैभव वाघमोडे रेड कॉस्ट्यूम, जबरदस्त आंबोली. सदर कुस्तीमध्ये जी विजयी खेळाडू आहे ती 6वी सलग 7 ते 8 वर्ष राष्ट्रीय स्तरावरती आपलं जुदो आणि कुस्तीमधून प्रतिनिधित्व करत आहे आणि या वर्षी सलग युनिव्हर्सिटी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये झालेल्या झोन आणि युनिव्हर्सिटी स्पर्धेमध्ये तिला गोल्ड मेडल आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सिंधू कन्येसाठी. कुंजल गावकर रेड कॉस्ट्यूम, सना शेख ब्लू कॉस्ट्यूम. सना शेख आणि कुंजल यांची ही कुस्ती. यानंतर तयाराचं यशदीप जाधव कणकवली रेड कॉस्ट्यूम, तेजस जावेद ब्लू कॉस्ट्यूम, सदर्म पाटील आंबोली रेड कॉस्ट्यूम, आदर्श राठोड कासारडे. सुरू करा कुस्ती सुरू करा. कुस्ती करा कुस्ती. मर्दानी खेळाचं मर्दानी प्रदर्शन करतायत आपल्या सिंधुदुर्गातल्या मर्दानी दोरी. बघा बघा झुकेगा नाही साला. कुस्ती करतायत दोघी रणरागिनी. बघा पंचांनी बघा त्यांना अलर्ट केलाय, त्यांना सूचना दिली आहेत. कुस्ती करा इशारा दिलाय. मर्दानी लढताय मल्ल सम्राट केसरी 2024 साठी. बघा जबरदस्त डावपेच चालू आहे. बघा गुण घेतलाय. बघा गुण. त्यांचे सहकारी म्हणतात फिरव फिरव पण फिरे ना. बघा डिपेंड खेळते. बघा ती पोरगी. बघा सनाबीला जोर लावते. बघा सना शेख. बघा घेतले पॉइंट. यानंतर तयाराचं यशदीप जाधव रेड कॉस्ट्यूम, तेजस जावेद ब्लू कॉस्ट्यूम, सदर्म पाटील आंबोली रेड कॉस्ट्यूम, आदर्श राठोड. इशारा दिलाय. बघा रेड कॉस्ट्यूमने मारली. बघा बाजी. पुढची कुस्ती बघा पुढची. यशदीप जाधव रेड कॉस्ट्यूम चला मैदानात. तेजस जावेद ब्लू कॉस्ट्यूम चला. त्यानंतर सदर्म पाटील आंबोली त्यानंतर सदर्म पाटील आंबोली रेड कॉस्ट्यूम, आदर्श राठोड कासारडे ब्लू कॉस्ट्यूम. त्यानंतर दीपेश गायकवाड करू रेड कॉस्ट्यूम, मयुरज जाधव सावंतवाडी ब्लू कॉस्ट्यूम, श्लोक मरिये रेड कॉस्ट्यूम, हरीश मळगे ब्लू कॉस्ट्यूम, भावेश चव्हाण रेड कॉस्ट्यूम, सोनू जाधव कासारडे ब्लू कॉस्ट्यूम. भारत बालेकुंद्री कृपया इकडे यायचंय. आपल्या हस्ते 3 वेळा कर्नाटक स्त्री हा शरीर सौष्ठवचा मानाचा खिताब ज्यांना आहे. भारत बाळेकुंद्री आपल्या शुभ हस्ते ही कुस्ती आहे. ते ज्येष्ठ कुस्तीपटू आहेत, शरीर सौष्ठवपटू आहेत.
बेळगाव श्री आणि कर्नाटक श्री 3 वेळा खिताब त्यांनी जिंकलेला आहे. असे ज्येष्ठ कुस्ती आणि शरीरसौष्ठवपटू बेळगावच्या मातीतून आज कुस्तीचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. सेमी फायनलचे सामने आहे. यशदीप जाधव फोटो काढायचे. सेमी फायनल पहिली. सर इकडे बघा, इकडे कुस्तीपटूंचं जरा नाव घ्या. यशदीप जाधव कणकवली रेड कॉस्ट्यूम, तेजस गवळी सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. दोन्ही खेळाडू कुस्ती आणि जुडोमध्ये युनिव्हर्सिटी तसंच शालेय स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय मेडलिस्ट आहेत. दोन्ही कसलेले आहेत बघा. आर डी पाटील सर खूप इकडे या. आर डी पाटील सर दोन्ही युनिव्हर्सिटी आणि स्टेट लेवलवर चॅम्पियन आहेत बघा. एक सावंतवाडीचा चॅम्पियन ब्ल्यू मध्ये. याला म्हणतात मर्दानी खेळ. जबरदस्त. अरे काय कुस्ती ना, काय कुस्ती रंगली बघा. एक वाघ आणि एक शिव आहे बघा. कसली कुस्ती. अरे कुस्ती रे कुस्ती. जबरदस्त. अरे पठे काय कुस्ती खेळतो बघा. कुस्ती रंगते बघा. बघा झुकेगा नाही साला. हार मारत नाही बघा. पंचांचा इशारा झालाय. पुन्हा कुस्ती बघा. रंगते बघा कुस्ती. अरे काय कुस्ती झाली की कुस्ती. अंगात आणि मस्ती. चला खेळूया कुस्ती. लाल मातीतला मर्दानी खेळ बघा. सावंतवाडीच्या सुंदरवाडीच्या मॅट वरती कणकवलीचा आणि सावंतवाडीचा आणि जबरदस्त सावंतवाडीचा पट्ट्या बघा कसा झिंजतोय. अरे जोरदार टाळे झाले पाहिजेत. सावंतवाडीचा पट्ट्या येतो. गुण घेतोय सावंतवाडीच्या पट्ट्यानं. वाघासारखं लढतोय बघा. चपळ येतो चपळ. वाघासारखं लढतोय सावंतवाडीचा पठ्या. आरपीटीचा विद्यार्थी येतो झुकण्याने साला. रेड 4 ब्ल्यू 8 स्कोर. बघा सावंतवाडीचा पट्ट्यावरती. बघा बघा वरती जोर लावतोय बघा पट्ट्या सावंतवाडीचा. तिचा निर्णय झालाय. मध्ये घेताय दोघे मल्लांना पुन्हा. कुस्ती याला म्हणतात बघा. जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिवादन झालं पाहिजे. अरे वाघ आणि एक शिव आहे बघा. नजरा नजर फिरते बघा. नजरा नजर बघा कसे डोळे फाटतायत ते.
30 सेकंदाचा वेळ दिलाय दोघांनाही. पुन्हा रेडी होणार बघा. बघा याला म्हणतात कुस्ती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्कोर 10-10. दोघांचेही स्कोर बघा. दोघांनाही 10 गुण आहेत. जाधव कणकवली, तेजस गळवी सावंतवाडी. कणकवलीचा वाघ आणि आमचा सिंह दोन नाही. जबरदस्त 10 गुणांनी राज्य राष्ट्रीय स्तरावरती मेडलिस्टची कामगिरी केली होती. जुडोनी कुस्तीमध्ये मेडलिस्ट आहेत बघा. साहेबांनी सांगितलं मगाशी 10 गुण आहे. आता ठरेल जो जिंकेला वैस सिकंदर. यानंतरची कुस्ती सदर्म पाटील आंबोली आदर्श राठोड. त्यानंतर तयार राहायचं आहे दीपेश गायकवाड करोड रेड कॉस्ट्यूम, मयूर जाधव सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम, श्लोक मध्ये करोड रेड कॉस्ट्यूम, हरीश मडके आंबोली. सावंतवाडीचा कणकवलीचा पट्टी आहे बघा. सावंतवाडीचा पट्टीनं बघा सापडला बघा तकडी. अरे शाबास रे सावंतवाडी. गुण घेतला सावंतवाडीच्या वाघाने बघा. अरे बघतोय का रागाने बाजी मारली वाघाने. सावंतवाडी लाय बारी सुंदरवाडी. कसा डोळे वागून तरुण बघतोय बघा वाघ. तो सिंहबी बघा हार मानत नाही. कुस्ती बघा कुस्ती. आणि मस्ती. चला खेळूया कुस्ती. सावंतवाडीच्या पट्ट्यानं बघा डोळे कसे डोळ्यात रग बघा तिचे डोळ्यात. दोघी नॅशनल आहेत. नॅशनल मेडलिस्ट आहेत बघा. युनिव्हर्सिटी प्लेअर आहेत बघा ते. सावंतवाडीचा वाघ बघा. सावंतवाडीचा वाघ. अरे वाघा माझ्या सावंतवाडीचा वाघ. आणि सावंतवाडीचा वाघ बघा. जाधवानं पण झुंज दिली बघा. कणकवलीचा जाधवानं. मस्त याला म्हणतात कुस्ती. जबरदस्त कुस्ती आहे. सावंतवाडीचा वाघ आहे. जबरदस्त कुस्ती केलं बघा. कणकवलीचा सिंह बघा. सदर्म पाटील आंबोली आदर्श राठोड कासारडे. चला ललितचा पट्टा आहे तो. ललितचा 3 वेळा ट्रिपल के सिंधुदुर्ग केसरी आमचा ललित हरमलकर. ललित हात वरती कर. आर.डी. पाटील सर यांच्या हस्ते ही कुस्ती लागेल पुढे. आर.डी. पाटील सर प्लीज कम अप. प्लीज सर. गाव आणि नावं डिक्लेअर करा पुन्हा सर. जरा गाव आणि नावं डिक्लेअर. सदर्म पाटील आंबोली आंबोली पाटील. आदर्श राठोड कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. पाटलाचं पोरगं आलं बघा रेड कॉस्ट्यूम मध्ये. आता बघूया पाटीलची काय ताकद आहे. झालेल्या सामन्यामध्ये तेजस गळवी सावंतवाडी याने फायनल फेरीमध्ये प्रवेश केला. स्वधर्म पाटील रेड कॉस्ट्यूम आंबोलीच्या घाटातून कसलेला मल्ल आहे बघा. याला म्हणतात मर्दानी खेळ. बघा बघा बघा. अरे पठ्ठ्यानं बघा. आंबोलीच्या पठ्ठ्यानं लोडवलं बघा. लोडवला 30 सेकंदात. पाटलाचं पोरग बघा चमकलं. पाटलाचं पोरग आहे. पाटलाचं. सदर झालेल्या सामन्यामध्ये सदर्म पाटील आंबोली. शाबास रे पाटील. अभिमान आहे तुझा पाटील असण्याचा. यानंतर 54 किलो खाली दीपेश गायकवाड करू रेड कॉस्ट्यूम, मयूर जाधव नाना सावंत यांनी कृपया इथे यायचं. कॉस्ट्यूम. नाना सावंत. चला मैदानात एक कुस्ती आपल्या हस्ते होईल. नाना सावंत.
त्यांचं या ठिकाणी सन्मान होईल. नाना सावंत आणि नाईक सरांना विनंती करतो त्यांना शिल्ड देऊन या ठिकाणी सन्मानित करावं. नाना सावंत किती नाईक साहेबांच्या हस्ते. श्लोक दीपेश गायकवाड करूर रेड कॉस्ट्यूम. करूर दीपेश. मयूर जाधव सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. चला दोन्ही पेलवण चला. मयूरेश जाधव सावंतवाडीचा पठ्या. त्यानंतर श्लोक मर्गे हरीश मळगे. श्लोक मर्गे रेड कॉस्ट्यूम, हरीश मळगे ब्ल्यू कॉस्ट्यूम. दोन्ही मला तयार राहायचं आहे. त्यानंतर भावेश चव्हाण करूर रेड कॉस्ट्यूम. सोनू जाधव कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. नाना कुस्ती लावायची. नाना कुस्ती लावायची. दीपेश मयुरेश सावंतवाडी. मयुरेश आणि दीपेश. एक सावंतवाडी आणि एक करूड ना. बरोबर सर. करूड विरुद्ध सावंतवाडी. बघा सावंतवाडीचा पट्ट्या आहे ब्ल्यू मध्ये. त्यानंतर तयार आहे रुपेश चव्हाण रेड कॉस्ट्यूम. 48 किलो खाली. आदित्य कोट आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. पार्थ देसाई कासारडे रेड कॉस्ट्यूम. अनिकेत कुलम आंबोली. वाघ बघा कसा बघतोय. बघा वाघ चपड वाघ. बघा चित्याची चाल त्याची बघा. अरे चालला रे खतरनाक. रेड कॉस्ट्यूम. लय भारी. ब्ल्यू कॉस्ट्यूम. एस आर मांगले सर ज्ञानदीप मंडळाचे खजिनदार आणि कडसुलकर हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक यांनी कृपया व्यासपीठात घ्यायचे. मांगले सर. कुस्ती बघा कुस्ती. लाल मातीतली कुस्ती सावंतवाडीमध्ये मॅटवर आहे बघा. सम्राट केसरी 2024च्या निमित्तानं सावंतवाडीचा वाघ बघा. चित्याची चाल बघा. त्यानंतर होणारे फायनल सामने 80 किलो खाली रोहित जाधव सावंतवाडी विरुद्ध आशिष जाधव ओरळ. थांबण्याचा इशारा दिलाय NIS कोच श्रीकांत पाटील यांनी बघा. सावंतवाडीच्या लाल मातीमध्ये गुंजतोय कुस्तीचा थरार. रेफरींनी सूचना दिली बघा. मल्ल सम्राट केसरीच्या निमित्तानं मेजवानी बघा. कुस्ती करा म्हणे. कुस्ती मस्ती नको. सावंतवाडीच्या लाल मातीमध्ये सूचना केली बघा. नागेश आणि ललित बघा बाहेरून कसा सपोर्ट देत आहे त्याला. बाहेर गेला बघा मल्ल. चल पट्ट्या चल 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 वेळ जातोय बघ. झुकेगा नाही साला. कुस्ती बघा कुस्ती. लाल मातीतली कुस्ती मॅट वरती बघा कशी रंगते सावंतवाडीच्या सुंदर वातावरणामध्ये. सावंतवाडीचा वाघ झुंजतोय बघा कसा. चित्याची चाल बघा त्याची. होय का खूप मारतात. पुन्हा वॉर्निंग दिली बघा. दोघांना कुस्ती करा म्हणे. मस्ती नको अंगाशी. कोणती तरी कडी सांगितली बाहेरून बघा. मारतो का लागले जण. पंच लागलाय बघा काहीतरी. पंच बघताय जाऊन बघा काय होते ते. मल्ल सम्राट केसरी 2024च्या निमित्तानं मल्ल सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार दीपकभाई केसरकर मंडळाच्या वतीनं ही कुस्तीची रंगत आहे. मल्ल सम्राट केसरी 2024च्या निमित्तानं दोन्ही पैलवान बघा कसलेले आहेत.
कुस्ती रंगते माझ्यावरती जबरदस्त कुस्ती केली बघा. ब्ल्यू सावंतवाडीचा पट्ट्या आहे बघा. पॉइंट घेतला ब्ल्यूनं. पहिला हाफ समाप्त झाल्याची घोषणा NIS कोच श्रीकांत पाटील सरांनी दिलेली आहे. 30 सेकंदाचा अवधी आहे. 30 सेकंद फक्त. सावंतवाडीच्या या आल्हाददायक वातावरणामध्ये रंगते मल्लसम्राट केसरी 2024. 0-3 लाल पट्टी 0, ब्ल्यू पट्टी 3. ब्ल्यू म्हणजे सावंतवाडी 3. सावंतवाडीच्या पट्ट्यात 3-0 ने पुढे बघा. अरे चेअरअप करा सावंतवाडी. पट्ट्या बघा 3-0 ने मारतोय बघा. आता नजर बघा त्याची नजर आहे त्याची. पट्ट्या कोणाचा वाडीचा रंगतोय बघा. आलाय तो रंगात. आता घेतोय डंगाची मारतोय कुस्ती बघा. पाय घेतलो हात घेतलो सगळं घेतलं. पट्ट्या कुणाचा आहे वाडीतला तो मारतोय बघा बाजी. ललित हरमलकरचा तालमीत पट्टे वस्तात कोण त्याचा ट्रिपल केसरी आहे सिंधुदुर्गचा. साईडनी घे पट्टीने घे. आखाड्यामध्ये जे काही कोचेस किंवा तुम्ही व्यक्ती असतील तरी खाली बसून घ्या. तुमच्या मागेही काही छोटी मुलं बघतायत. त्यांना बघून दे. थोडं तुम्ही शिकणार आहेत कुस्तीतून. खाली बसा खाली बसा. खालून कोचिंग करा साहेब. तुमच्या कोचिंगची खूप आवश्यकता तशी वाटत नाही. कधीतरी करा तुम्ही. ब्ल्यू कॉस्ट्यूम बघा. पॉइंट ब्ल्यू कॉस्ट्यूम बघा. सावंतवाडीचा जिगरबाज आहे तर जिगरी. चितेची चाल बघा त्याची कसं तर कसलेला आहे बघा. वार पट्ट्या वार वार वाघा वार मर्दा. पॉइंट घेतोय की नाही बघा. तो पठ्य कोणाचा आहे तो वस्तात त्याचा आहे ललित. पॉइंट घेतला बघा. पुन्हा ब्ल्यू न पॉइंट. बघा पठ्याला सावंतवाडीचा पट्ट्या आहे तो हार मानणार नाही. रे उभू बघा पट्ट्या कोणाचा आहे. असला बघतोय श्वास घेतला दीर्घ श्वास. पुन्हा एकदा वॉर्निंग मिळाली बघा त्यांना. कुस्ती खेळा म्हणे कुस्ती मस्ती नको रे. घे मरे बघ मरे. याला म्हणतात वाघा मारणारे सावंतवाडी. शाबास. पट्ट्या गुणाचा ललितचा पट्ट्यानं बघा वाघानं मारली बाजी. ललित गौरव एक सन्मान चिन्ह घ्या. श्लोक मरिये करो रेड मारले कॉस्ट्यूम. सर. हरीश मळगे आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. चला माझ्या पुढची कुस्ती पुकारलेली आहे. मल्ल यांनी दखल घ्यायची आहे. तात्काळ यायचंय.
एक आनंदाची बातमी आहे बघा. आमचे सचिव काय म्हणतायत बघा. ललित हरमलकर, मल्लसम्राट केसरी 2024चा जो मानकरी होणार आहे त्याला स्टार न्यूट्रिशन सावंतवाडी नेक्सन यांच्याकडून रोख रक्कम रुपये 5,000 रुपये व प्रोटीनचा एक डब्बा व उपविजेता जो खेळाडू असेल त्याला एक प्रोटीनचा डब्बा त्यांनी पुरस्कृत केला आहे. मल्लसम्राट केसरी 2024चा जो विजेता असेल व उपविजेता या दोन्ही खेळाडूंना प्रोटीनचा डब्बा व जो मल्लसम्राट केसरीचा विजेता असेल त्याला मानाची गदा असेल त्याचबरोबर 5,000 रुपये रोख रक्कम पारितोषिक स्टार न्यूट्रिशन नेक्सन याच्याकडून. जबरदस्त कुस्ती रंगते बघा. प्रोटीनचे डबे मिळणार बघा तुम्हाला. कुस्ती करा प्रोटीनचे डब्यांसाठी. आता प्रोटीन मिळणार बघा साहेबांकडून. नेक्सन सर कृपया इकडे यायचं. नेक्सन सर, पेडणेकर सर. जबरदस्त कुस्ती बघा. लाल आणि ब्लू मध्ये कुस्ती मारली बघा पट्ट्यानं. जबरदस्त रे. ज्ञानदीप मंडळाचे खजिनदार आदरणीय मांडे सर यांचा सन्मान होतो. भावेश चव्हाण करोड विरुद्ध सोनू जाधव कासाडे. ही गोष्टी तेवढी मजबूत आणि मनोज गुंजार सर आपणही यायचंय. कारण महाराष्ट्र पोलीस खेळाडू या राज्यस्तर कुस्ती पुढची कुस्ती भावेश चव्हाण करोड यांना घ्या. सोनू जाधव कासाडे दोन्ही मंडळांनी यापूर्वी ही कुस्ती जुडोमध्ये राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये मेडलिस्ट आहेत. गुंजार सरांच्या हस्ते पुढची कुस्ती होईल. 56. आदरणीय गुंजार सर नेक्सन सर यांच्या हस्ते. नेक्सन सर ज्यांनी मल्ल सम्राट केसरीसाठी रोख रुपये 5,000 आणि प्रोटीनचा डब्बा. यानंतर रुपेश चव्हाण करोड रेड कॉस्ट्यूम, आदित्य खोन आंबोली ब्लू कॉस्ट्यूम, पार्थ देसाई कासाड रेड कॉस्ट्यूम. पुढची कुस्ती कौस्तुभ पेडणेकर सरांच्या हस्ते होईल. आंबोली ब्लू कॉस्ट्यूम. मुक्त अकॅडमीचे संचालक विश्वास चव्हाण रेड कॉस्ट्यूम, ओमकार गायकवाड करोड ब्लू कॉस्ट्यूम. बुद्धिबळ आणि वाघमोडी शहरात क्षेत्रामध्ये रेड कॉस्ट्यूम, राज्यभर काम करायचं. आंबोली ब्लू कॉस्ट्यूम. वारे पट्ट्या रे वारे बघा कसा उचलला पटकलाय बघा. डायरेक्ट पॉइंट घेतले 4 पट्ट्यानं बघा. याला म्हणतात कुस्ती मर्दानी खेळ. मोबाईलची मस्ती सोडा, कुस्तीची काल करा मित्रांनो. मोबाईलची मस्ती नको. अलीकडे मुलं मोबाईल मध्ये गेम खेळतात. त्यांच्यासाठी आणली आहे मल्ल सम्राटनं कुस्ती. मोबाईलचा नाद नको, कुस्तीचा नाद पुढा. वारे पठ्या पुन्हा पॉइंट घेतला बघा वाघानं. वारे वाघा का चेहरा वाघाचं बघा. पुन्हा बघा. कुस्ती बघा. याला म्हणतात जाणव, याला म्हणतात कुस्ती. पट मारलाय पट्ट्याला. मारे वागा. रेड बुल जिंदाबाद. कुस्ती केली का. काही क्षणातच या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपकभाई केसरकर या ठिकाणी कुस्तीचा आनंद घेण्यासाठी येत आहेत. मित्रांनो आनंदाची गोष्ट आहे. या राज्याचे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपकभाई केसरकर साहेबांचं या ठिकाणी कृपया कुस्ती थांबवायची आहे.
सगळ्यांनी कृपया या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरात आमच्या सावंतवाडीचं वैभव, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय सुपुत्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ख्याती लाडके शिक्षण मंत्री अशी आहे, ते माननीय नामदार दीपकबाईंचं जोरदार आगमन झालंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात बाईंचं या ठिकाणी स्वागत करायचंय. येत आहेत नामदार दीपकबाई. या ठिकाणी कृपया व्यासपीठावर बाईंच्या हस्ते ही कुस्ती पुन्हा NIS रेफरींना विनंती आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपकबाई यांच्या हस्ते ही कुस्ती होणार आहे. मानाची कुस्ती आहे बघा. आदरणीय भाई अत्यंत व्यस्त दौऱ्यातून आलेले आहेत. कुस्तीचा मैदानी खेळ खेळण्यासाठी सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकबाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं या मल्लसम्राट केसरी 2024च्या स्पर्धा रंगत आहेत. निर्णय येतोय बघा. रेफरीचा निर्णय येतोय बघा. कृपया सहकार्य करायचं आहे. रेफरींचा निर्णय हा अंतिम असतो. रेफरी हे देवता असतात. आपल्याला रेफरींचा मान आणि सन्मान आणि त्यांचा आदर राखणं हे खरं स्पिरिट असतं. कुठल्याही स्पोर्ट्समध्ये, कुठल्याही गेम्समध्ये रेफरी ही देवता असते आणि त्यांनी निपक्षपणे भूमिका बजावलेली असते. कृपया स्पोर्ट्समॅनशिप, यापुढे स्पिरिट आपण दाखवायचं आहे. कुठच्याही प्रकारची तक्रार न करता रेफरींचा निर्णय हा वंदनीय मानून आपण रेफरींना मानवंदना देऊन आपण मैदान सोडायचं आहे. रेफरी निर्णय देतील. रिकॉर्डिंगमध्ये लाल मातीतला हा मर्दानी खेळ मनगटात जोर आणि मेंदूत युक्त्या यांचं प्रदर्शन घडवणारा सिंधुदुर्गातल्या लाल मातीत होतोय मॅटवरील कुस्ती रंगते मल्लसम्राट केसरी 2024.
रेफरी आता त्यांचं डिसिजन फायनल देणार आहेत आणि रेड हे विजेते ठरलेले आहेत, ब्ल्यू हे या ठिकाणी त्यांनी पॉईंट्स कमी घेतलेले आहेत. पाण्याची व्यवस्था पाणी गुणलेखकांना पाण्याची व्यवस्था करा कृपया. गुणलेखक आणि रेफरींना पाणी नाही आहे, सगळ्यांनी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायची आहे. सावंतवाडीच्या या सुंदर अशा आल्हाददायक वातावरणामध्ये या सर्व कुस्त्यांचं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे. कोकण साध लाईव्ह असेल, कोकण भूमी असेल, या चॅनल्सच्या माध्यमातून या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे. आपण याचा आनंद नंतर सुद्धा घेऊ शकतात. ज्यांना आपल्या कुस्त्या पुन्हा बघायच्या असतील, आपल्या चुका टाळायच्या असतील, त्यांनी घरी जाऊन आपलं काय चुकलं ते त्या लिंकमध्ये ओपन करून दूध का दूध पाणी का पाणी बघून घ्यायचं, पिऊन घ्यायचं. कबड्डीपटू गणेश जाधव सर कृपया इकडे यायचं. आपल्या हस्ते एक मानाची कुस्ती या ठिकाणी आपण खेळवणार आहोत. हा सूर्य हा जयद्रथ होईल, त्याच्यामुळे कोणी ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारण नाही. यापुढे दूध का दूध, रुपेश पाणी का चव्हाण पाणी. रेड कॉस्ट्यूम, आदित्य खोत आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम, पार्थ देसाई कासारडे रेड कॉस्ट्यूम, अनिकेत कुलम आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम, विश्वास चव्हाण कासारडे रेड कॉस्ट्यूम, ओंकार गायकवाड करूर ब्ल्यू कॉस्ट्यूम, वैभव वाघमोडे वैभवडी रेड कॉस्ट्यूम, साईनाथ शिंदे ब्ल्यू कॉस्ट्यूम. सर्वांना तयार राहायचं. रुपेश चव्हाण आदित्य खोत आपला लास्ट स्वीकार. त्यानंतर समर्थ पाटील आंबोली, अमोल जाधव कासारडे 40 लोकांनी, ध्रुवेश परब पवार कासारडे, शुभम राठोड कासारडे. सर्व तयार राहा. कबड्डी खेळाचे राष्ट्रीय खेळाडू सावंतवाडीचे सुपुत्र गणेश जाधव यांच्या हस्ते ही मानाची कुस्ती. सोबत बाजी रेडकर, श्रीकांत पाटील साहेब, YP नाईक सर, कुस्तीपटू बघा भीतीवर जाऊ नका. डावपेच बघा कसे खेळतात ते. केला इशारा आहे पंचांना. डावपेच सुरू आहेत बघा. कोण घेतोय पॉईंट बघूया. जोरदार चालू आहे डावपेच मनामध्ये. पंचांचा इशारा. कुस्ती घेणा, मस्ती नको. कुस्ती होऊ दे रे पठ्या, मस्ती नको. वारे पठ्या, रेड बुल जिंदाबाद. बेबी बघा हार मानत नाहीये. कसलेला आहे बघा पहलवान. यानंतर सामना वैभव वाघमोडे वैभववाडी, साईनाथ शिंदे पॉईंट आंबोली. घेतलाय बघा रेडनं. दोन्ही तयार राहायचं मल्लाने. वैभव वाघमोडे रेड कॉस्ट्यूम, साईनाथ शिंदे आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. त्यानंतर तयार राहायचं आहे पार्थ देसाई कासारडे रेड कॉस्ट्यूम, अनिकेत कुलम आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. त्यानंतर तयार राहायचं आहे विश्वास चव्हाण कासारडे रेड कॉस्ट्यूम, ओंकार गायकवाड करूर. पंचांनी इशारा केला कुस्ती करा. लाल बघा कसा बघतोय, डोळे वटारून बघा, चित्त्याची नजर बघा त्याची कसा फेकतोय उठून आता बघा.
टाळे झाले पाहिजे, टाळ्या बघा कोण टाकलाय नाही पठ्ठ्यानं केली बघा वाघानं कुस्ती याला म्हणतात रेडनं मारलाय बाजी याला म्हणतात स्पोर्ट्समनशिप याला म्हणतात स्पोर्ट्समन स्पिरिट वैभव वाघमोडे वैभववाडी गणेश चिंचा या ठिकाणी सन्मान होतोय राष्ट्रीय कबड्डीपटू सावंतवाडीचे एकेकाळचे गाजलेले कबड्डीपटू सेमीफायनल सामना गणेश जाधव 54 किलो खाली मनीष पवार आंबोली मयुरेश जाधव सावंतवाडी दोन्ही तयार राहायचे त्यानंतर बाळू सावंत करू आणि वायपीने सरांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय सोबत आमचा नागेश आहे ललित आहे नॅशनल रेफरी श्रीकांत पाटील साहेब आहेत प्रत्येक क्रीडापटूचा स्पोर्ट्समनचा सन्मान करणं हे क्रमप्राप्त आहे पुढची कुस्ती पेडणेकर सर संपूर्ण परिवार जाधव परिवार गणेश जाधव विजय जाधव अजय जाधव तिघेही भाऊ हे जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय स्तरावर पोहोचवणारे हे जाधव कुटुंबीय सचिन पिकोकर त्यांचं सुद्धा सन्मान पेडणेकर सर आपल्या हस्ते वैभव वाघमोडे वैभववाडी साईनाथ शिंदे आंबोली त्यांच्या हस्ते त्यानंतर 5 दिवसांनी कासरवाडी आंबोली त्यांच्या हस्ते त्यानंतर कौस्तुभ पेडणेकर मुक्त अकॅडमी कॅरम आणि बुद्धिबळामध्ये राज्य राष्ट्रीय स्तरावर विद्यार्थी घडविणारे कौस्तुभ पेडणेकर सरांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे दोन्ही मल्लांना इशारा दिला आहे पंच रेडी आहेत दोन्ही लेखक रेडी आहेत सुरू झाली कुस्ती वारे पठ्या घुसला बघा तंगडीत घुसून केली कोंबडी बघा वारे पठ्या काय ताकद आहे काय जोश आहे काय झुनून आहे पंचांचा इशारा स्टॉप पठ्या बघा चार्ज होतोय बघा लाल पठ्या या घुसतोय बघा काय पॉईंट घेतलाय बघा रेडनं पुन्हा पॉईंट घेतलाय बघा रेडनं बघा कुस्ती त्यानंतर तयार आहे 5 दिवसांनी कासरवाडी 10-0 रेड पुढे आहे रेड 10 पॉईंट्स ब्ल्यू 0 पॉईंट्स कुस्ती संपलेली आहे पंचांचा इशारा सचिन पिकुळकर सर यांचा या ठिकाणी सन्मान होतो सचिन पिकुळकर 5 दिवसांनी कासरवाडी आणि किलो आंबोली आम्हाला स्पॉन्सरशिप 5 किलो बसतील यानंतर तयार आहे पहिली सेमीफायनल 54 किलो खाली मनीष पवार आंबोली विरुद्ध मयुरेश जाधव सावंतवाडी त्यानंतर भावेश सावंत करोड किलो कृपया प्लेयरचे जे खेळाडू आहेत त्यांचे गावाचं नाव कृपया कळू द्या साहेब गावाचं नाव 5 दिवसांनी कासरवाडी अनिकेत कुलम आंबोली आंबोली आणि कासर्डे सावंतवाडी आणि कणकवलीचे पट्टे आहेत बघा दोन्ही आंबोलीचा कोण रेड का ब्ल्यू 5 दिवसांनी कासरडे अनिकेत कुलम आंबोली आंबोलीचा ब्ल्यू आहे बघा कासाडेचा रेड आहे बघा पार्क कणकवलीचा कासाडेचा बघा कसा रेड बुल या कासाडेचा पट्टा बघा आंबोलीच्या पट्ट्याला बघा कसा आसमान दाखवण्यासाठी कोशिश करतोय बघा तो पंचांचा निर्णय स्टॉप पुन्हा कुस्ती आंबोली घाटातला पट्ट्यानं बघा वाकवलाय बघा चारी म्हणजे चित करायचं स्पर्धेत आहे बघा पॉईंट घेतला बघा आंबोलीच्या पट्ट्यामध्ये पॉईंट घेतला बघा
झाला कासाड्याचा पट्टा दिलाय बाहेर बघा त्याने पण उचलला आणि पटकला बघा याला म्हणतात रे कुस्ती पॉईंट घेतला रेडला बघा कुस्तीच केली बघा लावली पट्ट्यानं बाजी मारली बघा कोणत्या पट्ट्यानं पाटील साहेब सांगतील आपल्यास अरे कॉस्ट्युम पार्थ देसाई पाच देसाई विजय झालाय कासाड्याचा पट्टा बघा कणकवलीच्या मातीतलं हे रत्न जास्त आहे सावंतवाडीचं मैदान विश्वास चव्हाण कासारडे ओमकार गायकवाड करोड चला विश्वास रेड कॉस्ट्युम स्टेट बँक ऑफ इंडियाचे कासारडे साहेब ओमकार गायकवाड ब्लू कॉस्ट्युम करोड स्टेट बँक ऑफ इंडियाचे सन्माननीय दर्वी साहेब यानंतर मनीष पवार रेड कॉस्ट्युम एक मिनिट पाटील साहेब मयूर जाधव सावंतवाडी ब्लू कॉस्ट्युम भावेश चव्हाण करोड रेड कॉस्ट्युम एक मरीने करोड पटकन लावा ब्लू कॉस्ट्युम कुस्ती बघा कुस्ती रे पठ्ठ्यानं बघा रेडनं बघा कशी कुस्ती करतोय रेड बघा मारतोय बघा मैदान की नाही केली बघा पठ्ठ्यानं मारली मैदान रेड नाही चमकताय सध्या लाल बत्ती दिवा बत्ती जोरदार रेड चालू आहे बघा रेड पडते सावंतवाडीच्या मैदानावर विश्वास चव्हाण रेड कॉस्ट्युम कासारडे विजय झाला घोटावडे शाळेचे मुख्याध्यापक आमचे मित्र सन्माननीय बिरजे सर स्वतः क्रीडापटू आहेत सायकलपटू आहेत शरीर सौष्ठवपटू आहेत बिरजे सरांच्या हस्ते पुढची कुस्ती यानंतर मनीष पवार आंबोली मयुरेश जाधव सावंतवाडी 54 किलो खाली सेमी फायनल सामना सावंतवाडी तालुक्यात केली बघा पठ्ठ्यानं मारली मैदान रेड नाही चमकताय सध्या लाल बत्ती दिवा बत्ती सावंतवाडी चल सेमी पवार फायनल सामना मनीष चला. मनीष पवार यानंतर भावेश चव्हाण करोड श्लोक मरिये करोड पट्ट्या बघा पट्ट्या आंबोलीचा आणि सावंतवाडीचा पट्ट्या दोन्ही बघा तालुक्यातलीच आहेत सावंतवाडीचा पट्ट्या आणि आंबोलीचा पट्ट्या आहे बघा मगाशी रेड चालू होता आता ब्ल्यू बघा काय करतो ते तुम्ही चित्याची नजर बघितली का त्याच्याकडे बघा मनीष पवार आंबोली त्याची नजर आहे सावंतवाडी ब्ल्यूची चित्याची यानंतर भावेश चव्हाण कसं करोड बघतोय बघा वाट श्लोक मरिये करोड सावंतवाडीचा वाघ बघा कसा तरबेज आहे बघा नाचवतोय बघा समोरच्याला यास रेडने घेतलाय बघा रेड बी भारी आहे बघा आंबोलीचा रेड हुल देत आहे बघा हुल
रेड बुलबुल फुल देत आहे फुल ब्ल्यू पठ्ठ्याला वारी आहे तो झिकणार नाही झिकेगाने साला नजर बघा चित्याची सफळ आहे तो कुस्ती करा मिठा मस्ती नको कुस्ती करा कुस्ती घुसतोय बघा मध्ये मारतोय मैदान बघा अरे घेतलाय बरोबर आहे म्हणताय काय माहिती देवाच माहिती फिरव म्हणे फिरवला बघा पण घेतलाय बघा पिऊला बघा बघा रे याला म्हणतात रे फिरून मारला पटक पटक उठक पटक चटक मटक कुस्ती रे कुस्ती बोललाय ना ब्ल्यू आहे तो ब्ल्यू झुकेगा नाही साला चित्याची नजर आहे त्याची चित्याची सफरदा बघा त्याची अंगी याला म्हणतात रे काटक पहलवान अटक मटक उठके पटक चल रे सावंतवाडीचा मर्दा घेतोय बघा घेतोय मारतोय मैदान बघ रे मैदान बघ मारतोय बेटा तू मारतोय सावंतवाडी आंबोलीच्या घाटावर पाठवताय की काय सावंतवाडीचा पठ्ठ्या लटकलाय बघा जोमानं मारले बाजी वाघानं बघा आलाय तावडीत आंबोलीचा घाट ताबीज करतोय की नाही बघा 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 पंचांचा निर्णय बघा हाफ टाइम झालाय बघा जरा गुण सांगा गुण 4-6 गुण आहेत लाल 4 आणि 6 2 गुणांनी आंबोलीचा पठ्ठ्या मागासलेला आहे बघा 2 गुणांनी आणि 2 गुणांनी सावंतवाडीचा मर्दा 2 गुणांनी पुढे आहे बघा तू मारतोय मैदान बघ तू बघा कसं डोळे वटारून बघतोय घेतोय की नाही बघा तो सावंतवाडीचा मर्दा आंबोलीच्या पट्ट्याला झुंजवतोय बघा घाटामध्ये उठ पटक उटक पटक मटक मटक यस याला म्हणतात रे डाव याला म्हणतात रे कुस्ती याला म्हणतात रे मस्ती याला म्हणतात मर्दानी जोश वा रे पट्ट्या वा मानलं भावा तुला मला पॉइंट पाहिजे म्हणे कुस्ती करा कुस्ती ए रे सावंतवाडीचा मर्दा पलटी मार उलटी मार बघा काय चाललाय खेळ बघा त्यांचा उटक पटक पंचांचा निर्णय येतोय बघा तुला वेळ आहे बेटा हे तुला वेळ आहे तुला दाखवून जातील ते 40 किलो मध्ये मुलांनी तयार राहायचं आहे समर्थ पाटील आंबोली रेड कॉस्ट्यूम अंबोल जाधव कासर्डे ब्लू कॉस्ट्यूम कुस्ती करा कुस्ती ध्रुवन पवार कासर्डे रेड कॉस्ट्यूम शुभम राठोड कासर्डे ब्लू कॉस्ट्यूम बघा सावंतवाडीचा पट्ट्या मारला लटकलाय बघा मारतोय मैदान तो अरे बोललोय मी बोललोय मगाशी सांगितलंय मी सावंतवाडीचा पट्ट्या येतो जिथे गाणे साला कुस्ती झाली बघा सावंतवाडीच्या पट्ट्यानं बघा दाखवलाय आसमान दाखवलंय बघा आंबोलीच्या पट्ट्याला आंबोली घाटात लोळवलंय बघा सावंतवाडीच्या मर्दाना आतापर्यंत रेड होता आले की नाही ब्ल्यू याला म्हणतात कुस्ती दीपिका मॅडमांच्या हस्ते सावंतवाडी विजय झाला आहे. दीपिका रावत
भावेश चव्हाण करोड रेड कॉस्ट्यूम श्लोक मने ब्ल्यू कॉस्ट्यूम चला यानंतर तयार आहे समर्थ पाटील आंबोली दत्ताभाऊ गावडे कृपया त्यांनी अमोल इकडे यायचंय. जाधव दत्ताभाऊ कासारडे गावडे. ब्ल्यू कॉस्ट्यूम ध्रुवांश पवार कासारडे शुभम राठोड कासारडे युवा रक्तदाता संघटनेचे पदाधिकारी यांनी सुद्धा इकडे यायचं. संपूर्ण युवा रक्तदाता टीम या ठिकाणी येईल. व्यासपीठाकडे युवा रक्तदाताचे सर्व बांधवांनी इकडे यायचं. कुस्ती सुरू होते बघा. नाव सांगा बघा. हॅलो चालू सामना हा 54 किलो सेमी फायनल सामना आहे. भावेश चव्हाण श्लोक मने दोन्ही करोडचे उपांत्य सामना आहे. सेमीफायनल उपांत्य फेरी आहे. 54 किलो वजन गट. भावेश बघा बघा मर्दानं कसं मैदान गाजवलंय बघा. आलाय वरती ब्ल्यू कलर. रेणला पण घेतलाय ताबा बघा. उचल पट्टाक 4 पॉइंट घेतले ब्ल्यूनं बघा. याला म्हणतात मर्दानी खेळ, मर्दानी जोश. बघा ब्ल्यू बघा ब्ल्यू कसा खेळवतोय. रेड कसा बघा झुंज देतोय बघा. शबाश. You are a blue, you are a red. हसतोय बघा रेड. बघा स्माइल दिली बघा. घेतोय ताब्यात म्हणे तुला आत्ता. पटकतोय म्हणे आसमान दाखवतोय म्हणे तुला. हसून कुस्ती खेळणे याला म्हणतात. रुसून नाही बसत ते. हसून खेळतात बघा मर्द. अरे शबाश. घेतलाय बघा घेतलाय. आलाय वरती रेडबी. पॉइंट घेतलाय बघा रेंड. वारे मर्दा वारे पठ्या. उचलला पटाकला. नव्यानं कुस्ती 30 सेकंदाचा ब्रेक दिलेला आहे. अर्ध्या मिनिटात दोन्ही मंडळ पुन्हा नव्या दोषात नव्या उमेदीने आणि त्याच मनगटात बघा स्माइल दिली बघा. घेतोय ताब्यात म्हणे तुला आत्ता. पटकतोय म्हणे आसमान दाखवतोय म्हणे तुला. याला म्हणतात हसमुख कुस्तीपटू. वारे लाल भावा तुला देतो की जेवणानंतर मार्गी कुस्ती. मस्ती नको कुस्ती कर भावा. मारलाय बघा मैदान त्याला थोडक्यात राहिलो रे. आली बघा स्माइलीने त्याला जोश आला बघा. हसतोय कसं भाऊ. हसून आसमान दाखवतोय बघा. समोरच्याला कळू देत नाही. हसून गेम करतोय बघा. गेम कसं त्याचा चुकतोय नाही. हसून हसून गेम करतोय सध्या. स्टॉप. चकले बघा. जीप चालली बघा. वारे स्टुडंट कुस्ती करताय बघा. कोलगेटले पटक पटक के मारा स्टुडंट को. याला म्हणतात मर्दानी कुस्ती. मनगटात जोश मेंदूमध्ये युक्ती. जय बजरंग बली की जय हो. सगळ्यांसाठी चाय पाणीची सोय हो. आयोजक पॉइंट घेतले बघा. पट्ट्यानं 2 पॉइंट घेतले. समर्थ पाटील आंबोली अमोल जाधव कासारडे भावना तयार. समर्थ पाटील आंबोली रेड कॉस्ट्यूम अमोल जाधव कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. कुस्ती करा मित्रांनो. मस्ती नको कुस्ती करा. कासारडे स्माइल दे रेड स्माइल दे बघ. बघ फिदा आहे तुझ्या स्माइलवर पेप्सोडेंट वाले बी.
वा रे बट्ट्या, याला म्हणतात रे कुस्ती. मनगटात जोर बघा बर. वा रे वा वा. यस, व्हेरी गुड. बघ छोटे छोटे टिप्सोडंट म्हणताय. गुड गुड. पॉइंट घेतला बघा रेड बुल ना. टाइम बी बघा. वा वा, पुन्हा पॉइंट घेतलाय बघा. ब्ल्यूवाला वरती स्टॉप. पॉइंट सांगा पॉइंट. पॉइंट सांगा पॉइंट. 10. अरे काट्याची लढत याला म्हणतात. 10-9. अरे पेप्सोडेंटने कोलगेट को हरा दिया. वारे दोन्ही पट्टे हसमुख पट्टे आहेत आमचे. याला म्हणतात लाल मातीतली मस्तीनी कुस्ती. संदीप वेंगुर्लेकर कृपया व्यासपीठाकडे या, मॅट वरती या. संदीप समर्थ पाटील वेंगुर्लेकर. आंबोली. याला म्हणतात हसमुख कुस्तीपटू. वारे लाल भावा, तुला देतो की जेवणानंतर मारकी कुस्ती. मस्ती नको कुस्ती कर भावा. मारलाय बघा मैदान, त्याला थोडक्यात राहिलं रे. आधी बघा स्माइलीने त्याला जोश आला बघा. हसतोय कसं भाऊ. हसून आसमान दाखवतोय बघा समोरच्याला. कळू देत. युवा रक्तदाता संघटनेचे सगळे पदाधिकारी सोबत आमचे युवा पत्रकार सुद्धा. आमच्या विनायकला यामध्ये, विनायक शिवाय काहीच नाही. बजरंग बली की जय भवानी. धन्यवाद. आता वाटलं की माणसं आहेत, आपलीच मातीतली आपलीच कुस्ती लढतायत मस्तीनं. आपलीच ही पुढची पिढी अत्यंत सक्षमपणे कुस्ती लढते. जबरदस्त. बघ कोच काय सांगतोय. वार पट्ट्या पॉइंट घेतलाय बघा लाल ना. पटक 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 उद्या पुन्हा पॉइंट घेतलाय बघा. अरे मोबाईल मध्ये बाहेरून या आणि हे बघा आमची कुस्ती. मोबाईल मध्ये काय गेम खेळतात. कुस्ती खेळा कुस्ती, मग कळेल तुमचा मेंदू आणि मनगट किती सक्षम आहे ते. कुस्ती खेळताय बघा पट्ट्या कुस्ती. छोटा पेप्सोडेंट छोटा कुलदीप. जबरदस्त. दुर्वांश पवार कासारडे, दुर्वांश पवार आणि सुमन राठोड कासारडे. त्यानंतर 88 रुपेश चव्हाण करोड पारदेसाई कासारडे. त्यानंतर विश्वास चव्हाण कासारडे, वैभव वाघमोडे वैभव. बघा प्रेक्षक काय म्हणताय. तंगडीवर नको बांगडीवर मार म्हणे. कोंबडी खाऊ घाला त्याला कोंबडी जोशील, मग तो मारेल तंगडी आणि सगळी लगडी बिगडी काय असेल ती बांगडी बिगडी. दत्ता भाऊ गावडे यांनी अमोल जाधव हाही खेळाडू जुडोमध्ये राज्यस्तरावर सेकंडमध्ये होता. मागील वर्षी सेकंडमध्ये होता. मारलाय बघा पट्ट्यानं मैदान. देतात निर्णय. वारे लाल लाल माझा पेप्सोडेंट लाल. दुर्वांश पवार Match कासारडे, finish. शुभम राठोड.
चौकुड गावाचे सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ गावडे यांच्या हस्ते कुस्तीप्रेमी आहेत, क्रीडापटू आहेत, आपल्या जिल्ह्यातले अनेक गडकिल्ले सर करण्यासाठी ते कायम आमच्या सोबत असतात. पाटील साहेब अरे हो, कृष्णाजी दुडपनवर आणि दत्ताभाऊ गावडे यांच्या हस्ते पुढच्या कुस्त्या होतील. हॅलो, यानंतरचा 68 किलो खाली फायनल सामना होऊन जाईल. नागेश सावंत कणकवली विरुद्ध बाळू जाधव कासारडे. ही कोणती आहे? दगड तयार राहायचं. ही कोणती आहे? 40 किलो खाली आहे. ध्रुवांश पवार या सर. कासारडे, शुभम राठोड कासारडे. यानंतर होणारी मॅच एक मिनिट. नागेश सावंत कणकवली फायनल मॅच आहे 68 किलो खाली. बाळू जाधव कासारडे. ही पुन्हा सांगा सर, सुरू असलेली. ध्रुवांश पवार कासारडे, शुभम राठोड कासारडे. दोन्ही कासारड्याच्या मातीतून आलेले बघा, पिटुकले पिटुकले. हो बघा बघा कसा हुल देतोय बघा, कासारड्याचाच कासारड्याला बघा. कासारडे कास सोडले तर ना तर या. अरे कुस्ती करते की लपंडाव भाड्या. ओ अरे भाड्या, लाल बी सोडणार नाही बघ. पकडला बघ, बाहेर नेला बघ तुला, मध्ये आणला बघा तुला. अरे वेळनं घेतलाय बरोबर. ताबा भूल नको, कुस्ती लेकर बत्ती गुल. भूल नको बेटा, कुस्ती खेळ, कुस्ती भूल नको. हुतू नाही, कुस्ती आहे बघ. पकडला गेली बघ. एकाच तालमीतले पट्टे दोन्ही, एकाच गावातले, एकाच मातीतले, एकच पेज जेवणारे. कसा बघतोय बघा तो, रग बघा रग. भजीकडे बघून जिलेबीकडे बघतो बघा तो. उचलला बघा ते ना, पटकला की नाही आता बघा. उचलला बघा, उचलला. उचल उचल पटक पटक, उचल पटक. ताकद नाहीये. अरे कोंबडी खाऊ गेला. मारली बघा. झाली बघा कुस्ती. भूल कामात नाही आली बेटा. पुढच्या वेळेस भूल नको देऊ, कुस्ती कर कुस्ती. उलाला होऊन जाईल. गुलेला येते गुलेला. एकाच तालमीतले, एकाच वस्तादचे पट्टे आहेत. खेळीमेळीच्या वातावरणात फुलवाली कुस्ती झाली. मार्कड सरांचे ते विद्यार्थी आहेत, कासारडे हायस्कूल कुस्तीपटू. पुढची कुस्ती जबरदस्त. बघ कोच काय सांगतोय. कासारड्याचं आणि कणकवलीचे हे मल्ल लढतायत अंतिम फेरीसाठी. यानंतर रुपेश चव्हाण करोड, पार्थ देसाई कासारडे सेमीफायनल. लाल मातीतला मर्दानी आणि ललित धर्मलकर, मनगटात जोश आणणारे खेळ कुस्ती. ललित धर्मलकर. अंतिम सामना आहे, कृपया अंतिम सामना खेळीमेळीच्या वातावरणात झाला पाहिजे. एकाच मातीतले रत्न आहेत दोघी, कणकवली तालुक्यातून. नावं घ्या, फायनल नावं घ्या. 68 किलोग्राम वेट फायनल
round between Kankavli and Kasarde. Who is the wrestler? Please tell. विश्वास चव्हाण कासाडे रेड कॉस्ट्यूम. विश्वास चव्हाण हात वरती करा. विश्वास. सॉरी नागेश. नागेश सावंत कणकवली. नागेश सावंत कणकवली. बाळू जाधव कासाडे. बाळू जाधव कासारडे. कासारडे आणि कणकवली. कणकवली तालुका फायनल राऊंड साठी आहे. फायनल सामने टाळ्या झाले पाहिजे. टाळ्या. 68 किलोग्राम फायनल राउंड बिटवीन कणकवली अँड कासाडे. नागेश आणि बाळू. मल्ल सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सिंधुदुर्ग जिल्हा कुस्ती असोसिएशनच्या मान्यतेने मल्ल सम्राट केसरी 2024 ची ही कुस्ती स्पर्धा घडते सावंतवाडीच्या लालमातीत. पहिल्यांदा मॅचवर कासारडे आणि कणकवली 68 किलो वजन गटाची ही अंतिम फेरी. नागेश आणि बाळू लढत आहेत विजेतेपदासाठी. नागेश हा कणकवलीचा आहे आणि बाळू जाधव हे कासारड्याचे आहेत. अंतिम फेरीसाठी लढतात कुस्ती. याला म्हणतात कुस्ती. रेडने घेतलाय बघा. पॉईंट घेतलाय रेडने. नागेशने पॉईंट घेतलाय बघा. पुन्हा एकदा पॉईंट घेतला बघा नागेशने. जोरदार लढतोय बघा नागेश. नागेशने पॉईंट घेतले बघा. जोरदार. 68 किलो खाली नागेश सावंत कणकवली विजय झालेला आहे. याला म्हणतात बाळू जाधव कासाडे. अंतिम फेरीचा विजेता नागेशचं मल्ल सम्राट प्रतिष्ठान आणि नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने टाळ्यांच्या गजरात या पैलवानाचं जोरदार कौतुक झालं पाहिजे. 68 किलो वजन गटात विजेता ठरलाय तो नागेश. पुढची फेरी रुपेश चव्हाण करोड. पार्थ देसाई कासारडे लिओ. त्याच्यानंतर विश्वास चव्हाण कासारडे सेमी फायनल. वैभव वाघमोडे वैभव. उपांत्य फेरी सेमी फायनलचा सामना. नाव पुकारा. नाव रुपेश चव्हाण करोड. पार्थ देसाई कासारडे रुपेश सेमी फायनल. 8 किलोवाली पहिली सेमी फायनल. फर्स्ट सेमी फायनल रुपेश आणि पार्थ देसाई कासारडे. पार्थ देसाई कासारडे. लाल मध्ये रुपेश आहे बघा. रुपेश कसा खेळतोय बघा. रुपेश नाव आलं पाहिजे हा भाऊ. रुपेशचं नाव झालं पाहिजे. रुपेश बघा कसा जोशात करतोय बघा आमचा रुपेश. जबरदस्त बघा. अरे भारी रे. भारी रे पठ्या. सेमी फायनलचा रे. पंचांनी पुन्हा एकदा मध्ये बोलवलेला आहे. ग्राउंडच्या बाहेर गेले. रुपेश आणि पार्थ मध्ये ही सेमी फायनल रंगते. यानंतर फायनल होईल.
यापुढे थर्ड प्लेससाठी मुलींचे सामने होणार आहेत. 35 किलो वजनी गटातील स्थानिका गाडी देवगड आणि रेड कॉस्ट्यूम श्रावणी वाडेकर ब्ल्यू कॉस्ट्यूम देवगड. 40 किलो वजनी गटातील विधी मोहे पार्थ आणि रुपेश यांच्यात हा सामना सेमीफायनलचा आहे बघा. दोघी कसलेले आहेत बघा, कसलेले म्हणलं नाही. रेनने घेतलाय बघा पठ्ठ्यानं 1 पॉइंट. रुपेश भावा नाव राखलं पाहिजे रुपेशचं. नाव राखलं पाहिजे की नको. वारे पट्ट्या वारे पट्ट्या वारे मर्दा घेतलाय बघ ताबा तू. 40 किलो वजनी गटातील 3 नंबरसाठी होणारा सामना घेतलाय बघा ताबा. मोहे रेड कॉस्ट्यूम पंचांनी निर्णय दिलाय बघा. मध्ये या. कॉस्ट्यूम 30 सेकंड. रेड 1 ब्ल्यू 2. 1 पॉइंटने रुपेश मागे पडला आहे. पार्थला 2 आहे. रुपेश 1ने मागे आहे. 40 किलो गटातील थर्ड स्टेजसाठी होणारा सामना विधी मोहे रेड कॉस्ट्यूम सना शेख ब्ल्यू कॉस्ट्यूम. 24 किलो वजनी गटात कस्तुरी वारे रेड कॉस्ट्यूम भार्गवी गावकर ब्ल्यू कॉस्ट्यूम. 40 किलो खाली सेमीफायनल तेजस प्रकाश करवड रेड कॉस्ट्यूम समर्थ पाटील आंबोली. पार्थ आणि रुपेश मध्ये हा सामना आहे सेमीफायनलचा. यातील जो विजेता असेल तो फायनल सामना खेळणार. ब्ल्यूने पुन्हा 1 घेतला बघा. दादा पॉइंट घे म्हणे. ताई म्हणजे दादा पॉइंट घे. ताबा घेतलाय बघा ब्ल्यूनं. पार्थने ताबा घेतला होता बघा. रुपया काय करतोय बाबा. बंगार रुपया आहे ना तो. चमकला पाहिजे, वाजला पाहिजे बघ. चव्वेचाळीस किलो गटातील कस्तुरीवारी रेड कॉस्ट्यूम भार्गवी गावकर ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचे आहे थर्ड प्लेससाठी. 48 किलो वजनी गटात विधी चव्हाण रेड कॉस्ट्यूम निवास सावंत ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचे आहे. 54 किलो वजनी गटात नंदिता मत्तलवार रेड कॉस्ट्यूम आसावरी तानावडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. 60 किलो वजनी गटातील थर्ड प्लेससाठी श्रावणी साहेब रेड रुपेश कॉस्ट्यूम बघा मारती बाजी. ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचे आहे. नाव रुपेश आहे त्याचं. रुपेशचं नाव राखलं बघा त्यानं. विश्वास चव्हाण कासावडे वैभव वांगोळी. यानंतर तयार आहे त्याचे प्रकार करोड समर्थ पाटील आंबोली सेमीफायनल. मागाशी अंतिम फेरीतील विजेता जो आहे नागेश सावंत आणि उपविजेता एकाला विजेता नागेश सावंत व्यासपीठावर यायचे आहे. स्पर्धक जावेद पटेल वाईपीनाईकर यांना विनंती करतो त्याला बक्षीस द्यायचे. नागेश सावंत के व्यासपीठावर यायचे. नागेश सावंत व्यासपीठावर या. प्रथम क्रमांकाचं बक्षीस रोख रक्कम आणि पारितोषिक आदरणीय नागेश सावंत. नावं सांगा बरं. मल्लांची नावं सांगा. नागेश सावंत प्लीज कम ऑन द स्टेज. विश्वास चव्हाण कासारडे वैभव वाघमोडे वैभव.
कासारडे कणकवली आणि वैभववाडी मध्ये आहे बघा. बघा कणकवलीचा पट्टे कसा जोरदार जोश लावतोय बघा. पॉईंट घेतोय बघा ब्ल्यूनं. पॉईंट घेतलाय रेननं बघा. पुन्हा ब्ल्यूनं घेतला. नागेश सावंत कृपया स्टेजवर यायचं. प्रथम विजेता 68 किलो गटातला नागेश सावंत कणकवलीचा हा मंगल. कृपया त्याच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ देत. नागेशसाठी विजेता स्पर्धक आहे 68 किलो वजनी गटातला कणकवलीचा हा मल्ल. बघा थांबली कुस्ती. 30 सेकंदाचा ब्रेक दिलाय बघा दोघी मल्लांना. हवा मारताय, हवा भरतायत बघा. हवा भरून आता तिची हवा ताजी होणार बघा. स्कोअर सांगा. 5-2. 5 ब्ल्यू 2 रेड. हवा भरून बघा. 5 ने आता 10 करतो की नाही साहेब. ना दवा काम आएगी ना दुआ काम आएगी. प्रशिक्षक की हवा काम आएगी. हवा मारली बघा पठ्याला. रेडने घेतलाय बघा ताबा. थांबवली बघा कुस्ती. रेडने घेतला होता ताबा. पुन्हा कुस्ती सुरू होते बघा. मातीतला मर्दानी खेळ रंगतोय सावंतवाडीच्या मॅटवर बघा. ऐकलं बघा उठला पट्ट्या बघा. मुस्तादांचा ऐकून उठला बघा पट्ट्या जोशात. हवा काम आली बघा. पॉईंट घेतला रेननं बघा. जबरदस्त पॉईंट घेतला बघा रेननं. रेड आलाय बघा रंगात. बघा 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 ताबा कसा फिरवला एका झटक्यात. पुन्हा घेतला बघा. थांबवली बघा कुस्ती. पॉईंट सांगा बरं. टाइम इज ओव्हर. खूप छान कुस्ती झाली है. ना दवा काम आई ना हवा काम आई, लेकिन कुश्ती तो कुश्ती है भाई. लय भारी पुढची कुस्ती. पाटील सर पाणी घ्या. तेजस बडकर, समर्थ पाटील आंबोली सेमीफायनल 40 किलो मध्ये. या संपूर्ण कुस्तीचं जे परीक्षण करतायत ते
सन्मान्य श्रीकांतजी पाटील NIS कोच कुस्ती नॅशनल रेफरी कुस्ती खेळातले अनेक कुस्तीपटूंना राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर घडविणारे कोल्हापूरचे हे मल्लसम्राट आदरणीय दीपक सावंत यांच्या हस्ते कुस्ती होईल. आदरणीय माने सर चप्पल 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 माने सर आणि सावंत सरांच्या हस्ते दीपक सावंत स्विमिंग या क्रीडात नॅशनल लेवलवर त्यांचं काम आहे. दीपक सावंत आदरणीय माने सर जलतरण क्रीडा प्रकारामध्ये अनेक विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर घडवणारे सन्माननीय सावंत सर आणि माने सर. मल्लांचं नाव जरा सांगा. मल्लांचं नाव -40 नक्की किती रे? दोघी बघा रिचार्ज होत आहेत बघा, चार्ज होत आहेत बघा, शरीरात हवा भरतायत बघा. लाल मल्ल कुठचा आहे? करूळ. आणि ब्ल्यू गाव कुठचं? आंबोली आहे. दोघी घाटातले बघा. करूड घाट भारी पडतो की आंबोली? घाटातली मस्ती आहे बघा. घाटातली मस्ती दाखवतात की नाही कुस्ती बघा. करूड घाट आणि आंबोली घाट झुंजणार आता. मर्दानी रंग लागणार बघा. मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी यांच्या वतीने आयोजित मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024 साठी तमाम रसिकांचं कुस्तीप्रेमींचं एवढ्या मोठ्या उत्साहात आपण आलात. आपलं सुद्धा स्वागत आहे. शब्द सुनणार मी हृदयापासून आणि आपलं स्वागत करतो. आणि आगामी वर्षात आपल्या मुलांना मुलींना कुस्तीचं पाठबळ द्यावं. केवळ मोबाईलमध्ये मस्ती न करता त्यांनी कुस्ती खेळावी अशी विनंती करेल. आपल्या मुलांना मोबाईलमध्ये बाहेर आणा आणि त्यांना आपला रांगडा गेम मर्दानी गेम कुस्तीचं जरा प्रशिक्षण द्या. आम्ही आहोत आपल्या पाठीशी. कधीही संपर्क करा. मल्लसम्राटची टीम आपल्या मुलांना कुस्तीचे धडे देण्यासाठी सज्ज आहे. मित्रांनो, करूड घाट आणि आंबोली घाट. ब्ल्यूमध्ये आंबोली घाट, रेडमध्ये करूड घाटा. बघूया आंबोली घाट भारी पडतो की करूड. वारे मल्लसम्राट आंबोलीचा वार बघा कसा बघतोय. पॉईंट घेतलाय बघा आंबोलीच्या घाटाला. उचललंय पटकलंय करूड घाटानं. आलाय वरती. धरतोय बघा आंबोलीला करून बघा. अरे कुणा कुणाचा ऐकेल तो, त्याला दोनच कान ऐकली. ये ताई मोठे दादा बोलते ना ताई, तुझं कसं ऐकेल तो? दोनच कान आहेत आपल्या पठ्ठ्याला. दोनच कान बोला. आला बघा आला. हा नाही देणार तो. तुझं ऐकून घेणार मोठ्या ताईचं. बघ तो आता कसं घेतो पाहिजे. बघ ताई ताई माई आत्ता त्याने विचार केलाय फक्त मारेल बघ कुस्ती तो. मोठ्या ताईचं ऐक रे बाबा. करून घाटावरून आली तुला बेस्ट ऑफ लक द्यायला.
काही क्षणातच सेमीफायनल आणि फायनलचे सामने रंगणार आहेत. कृपया कुठेही जाऊ नका. लाल मातीतला हा मर्दानी खेळ खूप वर्षांनी होते. 2018 नंतर तब्बल 5 वर्षांनी हा खेळ होतो सावंतवाडीच्या या मातीत. पण पाय नको देऊ. बहिणीच ऐक रे बाबा. ताईचा ऐक. पाय नको देऊ. बघ पाय नको देऊ आणि डोकं पण नको देऊ. डोक्याने खेळ. उचल उचल. पडक पडक. शाबास. जय बजरंगबली की. या विचारायचं आहे 68 किलो खाली प्रथमेश राठोड. बघा लाल पट्ट्यानं कसा जोर लागलाय. पंचांचा इशारा. कुस्ती संपली वाटतं. किशोर देवासी लालनं मारले बघा. ब्लू कॉस्ट्यूम. प्रथमेश राठोड सावंत. दोन्ही मल्लांचं अभिनंदन आणि कौतुक. ब्लू कॉस्ट्यूम. तिसऱ्या क्रमांकासाठी ही स्पर्धा होती. ताईचं ऐकलं नाही पठ्यानं. टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या. 68 सरडे आणि कणकवली 68 किलो वजन गटाची ही अंतिम फेरी. नागेश आणि बाळू लढत आहेत विजेतेपदासाठी. नागेश हा कणकवलीचा आहे आणि बाळू जाधव हे कासारड्याचे आहेत. अंतिम फेरीसाठी लढत आहेत कुस्ती. याला म्हणतात कुस्ती. रेडने घेतलाय बघा. पॉईंट घेतलाय रेडने. नागेशने पॉईंट घेतलाय बघा. पुन्हा एकदा पॉईंट घेतला बघा नागेशने. जोरदार लढतोय बघा नागेश. नागेशने पॉईंट घेतले बघा. जोरदार. 68 किलो खाली नागेश सावंत कणकवली विजय झालेला आहे. याला म्हणतात बाळूराव पॉईंट घेतला रेडनं बघा. जबरदस्त पॉईंट घेतला बघा रेडनं. तिसऱ्या क्रमांकासाठी थर्ड प्लेस. तिसऱ्या क्रमांकासाठी तिसऱ्या बक्षिसासाठी ही कुस्ती रंगणार आहे. सावंतवाडीचा मल्ल. सावंतवाडीचा मल्ल हातवरती काय. सावंतवाडी लाल आहे. सावंतवाडी लाल लाल. कासाड ब्ल्यू आहे. कासाड. प्रथमेश राठोड सावंतवाडी. प्रथमेश राठोड. किशोर देवासी ब्लू कॉस्ट्यूम. राठोड म्हणतात. राठोड. 40 किलो महिला थर्ड प्लेससाठी तयार राहायचं आहे. हिदी मोहित रेड कॉस्ट्यूम. सना शेख ब्लू कॉस्ट्यूम. कुस्ती बघा. कुस्ती आहे. थर्ड प्लेसची कुस्ती आहे. घेतलं बघतो. घेतलं दादाचं एक. दादाचं पाय घेतलं म्हणे. उचलली पटक रे. पॉईंट घेतला बघा सावंतवाडीच्या. राठोड आहे. राठोड. 44 किलो वजनी गटातील मुली थर्ड प्लेससाठी कस्तुरी वाडी रेड कॉस्ट्यूम. भार्गवी गावकर ब्लू कॉस्ट्यूम तयार राहायचं आहे. सावंतवाडीचा राठोड आहे. तो राठोड. कुस्ती मारली वाघानं बघा. कुस्ती मारली वाघानं. सावंतवाडीचा वाघ आहे तो. मारली बघा. थर्ड प्लेस कुस्ती सावंतवाडी.
वारे राठोड 40 किलो वजनी गटातील मुलींचा सामना थर्ड प्लेससाठी निधी मुंडे रेड कॉस्ट्यूम, सना शेख ब्ल्यू कॉस्ट्यूम. तिसऱ्या क्रमांकासाठी ही कुस्ती होते. तिसऱ्या क्रमांकाचा बक्षिसासाठी सना शेख आणि मुंडे निधी मुंडे. निधी आणि सणामध्ये ही कुस्ती होते. सणा हात वरती कर. सणा ब्ल्यू आणि निधी रेड. सना शेख पुढे तयार राहायचे 44 किलो वजनी गटातील कस्तुरी वारेक रेड कॉस्ट्यूम, भार्गवी गावकर ब्ल्यू कॉस्ट्यूम. पंच महोदयांनी कृपया मैदानात यायचं आहे. पंच महोदय. किलो वजनी गटातील युधी चव्हाण कासारडे रेड कॉस्ट्यूम, मृणाल सावंत ब्ल्यू कॉस्ट्यूम. आदरणीय लाडसर देवगड वाडाचे कुस्ती प्रशिक्षक, हे ठाण्याचे शिक्षक आणि कुस्तीपटू त्यांनी घडवले. देवगड आणि सावंतवाडीमध्ये अनेक वर्ष ते सावंतवाडीत होते. जवळजवळ 22-25 वर्ष ते सावंतवाडीत होते आणि आता देवगड या ठिकाणी ते नोकरी करतात. निधी मोंडे 54 किलो गटातील तयार राहायचे आहे. सना शेख. नंदिता तलवार रेड कॉस्ट्यूम, तानवडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. 60 किलो वजनी गटातील थर्ड प्लेससाठी श्रावणी साईन देवगड रेड कॉस्ट्यूम, सणा बघा. सणा सावंत सावंतवाडी ब्ल्यू निधी कॉस्ट्यूम. बघा. निधी सणा शेख बघा. सणा अरे छोटी सणा बघा. बघा छोटी सणा पॉइंट घेतलाय बघा छोट्याशा सणानं. सणा दे दनादन सणा. छोटा पॅकेट बडा धमाका है सणा. जावेद भाई शेख इधर देख. सणा शेख सणाने मारली बघा. बघा पॉइंट घेतलाय सणानं. बाजी मारली वाटतं सणानं. बघूया काय डिसिजन ते अंपायरांचं. अरे तुम देख देख मैदान मार गई मेरी सना शेख. सना शेख जावेद शेख. सना शेख इधर देख. 44 किलो कस्तुरी मारले मैदान सना शेख. कस्तुरी वारेक रेड कॉस्ट्यूम, भार्गवी गावकर ब्ल्यू कॉस्ट्यूम. ब्रॉन्झ मेडल साठी कुस्ती मारले. सना शेख साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ते छोटेसे सणासाठी मैदान मारलंय. छोटे पॅकेट बडा धमाका. चला कस्तुरी वारेक अरे सना कस्तुरी वारेक शेख नावाची तू आज आबरू राखली बघ. शेख गालातल्या गालात कसे हसताय बघा. पान खाऊन खायचे पान बनारस वाला. व्यासपीठावरून दाद देत आहे छोट्या सणाला. शेख इधर भी मत देख. कुस्ती की तरफ देख. रेड कॉस्ट्यूम कुस्ती है भाई. कस्तुरी वारेक कुस्ती है. कस्तुरी वारेक कस्तुरीचा सुगंध बघा आता कुस्तीचा. कस्तुरी 2 मिनिटात मैदान मारते बघा. लय भारी कस्तुरीचा सुगंध. कुस्तीचा गंध मातीचं भरते रंग बघा. कुस्ती ब्ल्यूने मारले बघा. कस्तुरी बघा. कस्तुरी ब्ल्यू. पुढे तयार राहायचे विधी चव्हाण कासारडे 48 किलो वजनी गटातील विधी चव्हाण कासारडे रेड कॉस्ट्यूम, मृणाल सावंत कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. बघा कस्तुरी शांत डोक्याने मारते कुस्ती बघा. कस्तुरी लाड सरांच्या दोन्हीही वसतात त्यांचे लाड. लय लाड केले लाड भावानं म्हणून कुस्ती घेतायत लाडानं. कुस्ती बघा लाडात घेतलंय. कस्तुरीनं घेतलाय ताबा. बघा मैदान मारते की नाही कस्तुरी बघूया. घेतलाय ताबा कस्तुरीनं. मारलाय बघा सुगंध कस्तुरीचा. दरवडताय कुस्तीच्या लाल मातीत नाही या मॅट वरती.
मारली की नाही कुस्ती? वारे आमची कस्तुरी. लाड बाबा खूप झालं. तयार राहायचे 48 किलो. विधी चव्हाण रेड कॉस्ट्यूम, मृणाल चव्हाण ब्लू कॉस्ट्यूम. निधी आणि मृणाल गाव एकच आहेत का यांची? निधी चव्हाण रेड कॉस्ट्यूम, मृणाल चव्हाण ब्लू कॉस्ट्यूम. आणि निधीमध्ये पुढे तयार राहायच्या 54 किलो वजनी गटातील नंदिता मत्तलवार रेड कॉस्ट्यूम, आसावरी तानावडे ब्लू कॉस्ट्यूम. बघा वाघिणी, बघा वाघिणी आपल्या सिंधुदुर्गातल्या वाघिणी येतो की एक से बडकर एक शेअर, दुसरा 1.25 शेअर. बघा वारे निधी, वा वारे मृणाल, वा. रेड ना बेटा, रेड वरती आलाय बघा. हो रे दादा, बांगडी तीच घालणार मग का तू? दादा बांगडी घालणार का तू? अजून पुनर्जन्म घ्यावा लागेल बांगडीसाठी दादा. बांगडी निधीच घालणार. तू कोंबडी का? फक्त कोंबडी. लाल मातीतला हा कुस्तीचा जबरदस्त सामना रंगतोय निधी आणि मृणाल मध्ये. आमचे सन्मित्र नरेंद्र देशपांडे यांनी कृपया इकडे व्यासपीठाकडे यायचं. नरेंद्र भाऊ देशपांडे त्यांच्या हस्ते कुस्तीचा सामना इथे आम्ही लावणार आहोत. आमचे सावंतवाडीतील ज्येष्ठ पत्रकार संघाचे सदस्य नरेंद्रजी देशपांडे. हो रे दादा, उचल रे. तू शांत बस दादा, तू उचल बरोबर. कुस्तीतली बांगडी घाल. तुझी बांगडी दादा घालणार नंतर. निधीने बघा ताबा घेतलाय बघा. मृणालनी हार मानत नाही बघा. टाइमपास नको, कुस्ती करा कुस्ती. हाफ टाइम झाला, 30 सेकंद आराम घ्या. विधी, हो विधी. लव कॉस्ट्यूम 2 पॉइंट्स, ब्ल्यू 0, रेड 2 पॉइंट्स, ब्ल्यू 0. रेड कॉस्ट्यूम 2-0 ने आघाडीवर आहे. पुढचा सामनाचा पुकार करावा. मल्ल सम्राट केसरी 2024च्या निमित्ताने रंगतायत कुस्तीचे बहारदार रंगतदार हे सामने. विधी आणि मृणाल. ए ताई, दादा सांगतोय काहीतरी काढ, पटकाळ. होय रे भाऊ. पॉइंट घेतला ब्ल्यू न बघा. मृणालनं पॉइंट घेतला वाटतं. पुन्हा रेडनं पॉइंट घेतला बघा. होय रे दादा, तू तयारी ठेव, बांगडी तुझ्याचकडे. कुस्ती खेळा कुस्ती. टाइमपास नको, कुस्ती करा. रेडनं घेतलं बघा पॉइंट. बघा रेडनं घेतलाय बघा. रेडनं घेतलाय बघा ताबा. मारली वाटतं बाजी. विधीनं निधी पूर्ण केला बघा. मारले बघा.
ऐकलं रे दादा, आता बांगडी घाल तू, बांगडी ऐकलं ताई ना बघा. छान छान छान, आमची विजयताई छान. देवक्या देऊया, तुला सकाळी पेप्सोडरी देतो मी, छोटा किट 10 वाला. नरेंद्र देशपांडे यांच्या हस्ते पुढील कुस्ती. सर नंदिता मत्तलवार रेड कॉस्ट्यूम, आसावरी तानावडे ब्लू कॉस्ट्यूम. बंटी, जरा देशपांडे साहेबांचा फोटो घे, उद्याच्या सगळ्या पेपरला दिसला पाहिजे आणि रेडिओवर पण दिसला पाहिजे, रेडिओवर दिसलं पाहिजे देशपांडे. हे देशपांडे जे गोळकिंड लढत होते आणि हे देशपांडे लढवतायत नुसते. सर जरा 1 मिनिट द्या प्लीज सर. बंटी घे जरा, लय भारी कुस्ती बघ. श्रावणी साईम रेड कॉस्ट्यूम, सायली सावंत ब्लू कॉस्ट्यूम. इकडे बी ओपन क्लोज असतो. सावंत सर जरा 2 मिनिट सर. सावंत सर हर्षद मोडगे. ब्ल्यूने घेतलाय बघा ताबा. दत्तात्रय मडकर सरांची कन्या आहे ती, हार मानणार नाही बघा. कासारडे येते, कासारडे का म्हणे जाऊ दे, कासारडे. लाल मातीतली कुस्ती सावंतवाडीच्या या सुंदर अशा वातावरणामध्ये रंगते. सावंतवाडीच्या मॅटवर निमित्त आहे मल्ल सम्राट केसरी 2024. आयोजक मल्ल सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी. पुन्हा एकदा बघा तोच जोश, तोच होश घेऊन आलाय बघा. सावंतवाडी मध्ये लढताय बघा. ब्ल्यूने घेतलाय बघा ताबा. संपले बघा. पंचांचा इशारा, 10ची आघाडी आहे बघा. 10 गुणांच्या आघाडीवर मारली बाजी बघा. कासारडे कशाला जाऊ दे, टाळ्या वाजल्या पाहिजे कासारडेच्या या कन्यासाठी. दत्तात्रय मडकर सरांची कन्या आहे बघा. पुढची कुस्ती प्लीज. श्रावणी साईम देवगड, सायली सावंत सावंतवाडी. सायली सावंत
श्रावणी साहिल सावंतवाडी. जबरदस्त कुस्तीचं प्रदर्शन पाहायला मिळणार आहे बघा. दोन्ही कसलेले मल्ल आहेत, जबरदस्त मल्ल आहेत बघा. दोन्ही रणरागिणी आहेत बघा, वाघिणी आहेत. वाघिणी फाडतात की नाही बघा. आता कुस्तीचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज होत आहेत बघा. तुमका नाही फाडायची वेळ, तुमका साधा उंदीर फाडतो घरी. पकड घेतलाय बघा रेडनं. ओपन म्हणताय, ओपन मिसल मारा. पुन्हा तोच जोश, तोच जबरदस्त होश घेऊन आलेली कुस्ती बघा. महिलांची रंगत तडफदार आहेत बघा. दोघींनी कसलेले मल्ल आहेत बघा. शबाश, उटक पटक रेडने घेतलाय पॉइंट. जबरदस्त रे. ओपन केलंय बघा. विसलचा आवाज झालाय बघा. विसलकडे लक्ष द्या. आवाज येत नाही, विसल बदला. मल्लांना विनंती आहे, विसलवरती लक्ष द्या. कुस्ती करा, कुस्ती आहे. ताबा घेतलाय बघा. घेतलाय ताबा बघा. ब्ल्यूने पण घेतले बघा. 2 पॉइंट्स घेतले. वारी ब्ल्यू. रेड आलाय वरती, पटकलाय बघा ब्ल्यूला. रेडने घेतलाय पॉइंट. आत या आत. जबरदस्त कुस्ती. अरे कुस्ती खेळा, कुस्ती. 30 सेकंदाचा ब्रेक आहे बघा. कोण म्हणतंय आमच्या सिद्धू कन्या? पॉइंट बघा, 5-2. रेड 5, ब्ल्यू 2. सावंतवाडीची कन्या जराशी मागे पडतीये. तिला ट्रिपल सिंधुदुर्ग केसरी प्रशिक्षण देत आहेत ललित हरमलकर. आता बघूया ललित हरमलकरांची गुरुदक्षिणा काय काम येते ती. सावली सावंत या महाराष्ट्र केसरीच्या ब्रॉन्झ पदक पर्यंत गेलेले आहेत बघा. रेड टाळ्या सावलीसाठी. अरे टाळ्या वाजा, टाळ्या. या जन्मात टाळ्याने वाजला तर पुढच्या जन्मात कायम स्वरूपी टाळ्या वाजायला लावेल. पाटेकर, टाळ्या झाल्या पाहिजे. ललितने दिली बघा विद्या. रेडने घेतलाय बघा पॉइंट. सावली सावंत या कसलेल्या मल्ल आहेत. महाराष्ट्र केसरी मध्ये खेळतात त्या. ब्रॉन्झ पर्यंत गेलेल्या आहेत, ब्रॉन्झ पदक पर्यंत गेलेल्या आहेत त्या. सांगलीच्या स्पर्धेमध्ये महिलांच्या गटामध्ये जबरदस्त खेळणारे कसलेले खेळाडू आहेत सावली सावंत. पुन्हा तो जोश का, याला म्हणतात रणरागिणी. झुकेगा नाही साला. तो जोश, तीच रंगत
तीच दंगल करते, दंगल दंगल, कुस्तीची महादंगल. कुस्ती करा, कुस्ती, मस्ती नको. दोघांना वॉर्न केलंय, कुस्ती व्हायला पाहिजे, मस्ती नको. कुस्ती करायची आहे ताईंनो, कुस्ती. तुमचं बघून अनेक ताईंनी कुस्तीकडे वळलं पाहिजे. घेतलाय बघा ताबा. मारू नको. वॉर्न केलंय, वॉर्न. रंगली बघा जोरदार. पॉइंट घेतलाय बघा रेडनं. अजून एक पॉइंटची बढती घेतली आहे रेडने. पोझिशन चेंज केली आहे. कुस्तीचा वेळ आहे तो संपलेला वाटतोय आणि पंतांचा अंतिम निर्णय. गुणफलक आहे, गुणफलक दाखवा. 8 9-2 9 रेड 2 ब्ल्यू. 7 गुणांच्या फरकाने रेडने कुस्ती जिंकलेली आहे. अत्यंत जबरदस्त ही कुस्ती झाली आहे. पुढची कुस्ती मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडीच्या वतीनं आपल्या लाल मातीतला सुगंध दरवळणारा हा कुस्तीचा खेळ तब्बल 2018 नंतर रंगते मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024. आणि या स्पर्धेसाठी तमाम जाहिरातदार बांधवांचं, आम्हाला सहकार्य करणारे शुभांगी ऑप्टिक्स असेल, सुधीर आडिवरीकर, सिद्धिविनायक ऑटो सर्व्हिसेस, पुण्यजी दळवी, माननीय सच्चिदानंद उर्फ संजू परब, स्टार न्यूट्रिशन, ज्ञानदीप शिक्षण मंडळ, तसेच इतर हितचिंतक, जाहिरातदार या सर्वांचं आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हा रसिकजनांचं, कुस्तीप्रेमींचं आणि इथे आलेल्या सर्व कुस्तीगिरांचं, त्यांना प्रशिक्षण देणाऱ्या कुस्तीपटूंचं मनोमन आम्ही आभार मानतो. पुढच्याही वर्षी अशाच दिमागदार स्पर्धा आम्ही घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा आपल्या मुलांना मोबाईलमधून बाहेर आणा. त्यांना कुस्ती असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, असे मैदानी खेळ त्यांना त्याची आवड निर्माण होईल असं काहीतरी त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आमच्याकडे आणा. जेणेकरून अलीकडची मुलं ही कुठचाही खेळ, क्रिकेट असेल, कुस्ती असेल, तो मोबाईलमध्ये खेळतात. तो मोबाईलमध्ये न खेळता त्यांनी मॅटवर, मातीवर हा खेळ खेळावा, यासाठीच हा तास आहे मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं. काही क्षणातच अंतिम फेरी सुद्धा होणार आहे आणि त्यानंतर कोण बनेगा मल्लसम्राट केसरी 2024 ठरणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024. याला म्हणतात हसमुख कुस्तीपटू. अरे लाल भावा, तुला देतो की जेवणानंतर मारकी कुस्ती, मस्ती नको कुस्ती कर भावा. मारलाय बघा मैदान, त्याला थोडक्यात राहिलो रे. आली बघा स्माइलीने, त्याला जोश आला बघा. हसतोय कसं भाऊ, हसून आसमान दाखवतोय बघा समोरच्याला, कळू देत नाही. हसून गेम करतोय बघा. नेम कसं त्याचं चुकतोय नाही. हसून हसून गेम करतोय सध्या. स्टॉप कसलंय बघा, कुस्ती करताय बघा. कोलगेटले पटक पटकचे मारा पेस्टोडेंको. याला म्हणतात मर्दानी कुस्ती. मनगटात जोश, मेंदूमध्ये युक्ती. जय बजरंग बली की जय हो. सगळ्यांसाठी चाय पाणी की सोय हो. आयोजक
पॉईंट घेतले बघा, पट्ट्यानं 2 पॉईंट घेतले. समर्थ पाटील आंबोली, अमोल जाधव कासारडे. समर्थ पाटील आंबोली रेड कॉस्ट्युम, अमोल जाधव कासारडे ब्ल्यू कॉस्ट्युम. कुस्ती करा मित्रांनो, मस्ती नको, कुस्ती करा. कासारडे स्माइल दे, रेड स्माइल दे बघ. बघ फिदा आहे तुझ्या स्माइलवर, पेप्सोडेंट वाली बी. वा रे बट्ट्या, याला म्हणतात रे कुस्ती. मनगटात जोर बघा बर. वा रे वा वा. यस, व्हेरी गुड. बघ छोटे छोटे पेप्सोडेंट बी म्हणताय. गुड गुड. पॉइंट घेतला बघा रेड बुल ना. टाइम बी बघा. वा वा, पुन्हा पॉइंट घेतलाय बघा. दिवाला वरती स्टॉप. युवा रक्त जबरदस्त. बघ कोच काय सांगतंय. वार पट्ट्या, पॉइंट घेतलाय बघा लाल ना. उटक पटक पटक. ललित हरमलकर नाईकशी संपर्क साधा. ललित हरमलकर. वा, रेडने बघा. सावली कुस्तीवर कुस्ती. अंतिम सामना अंडर 35 किलोग्राम वेटिंग. तन्वी थोडा सांभाळून जा. दोन्ही जुडोपटू आहेत. 5 सेकंदात कुस्ती केली बघा, 5 सेकंदात. वा, दोघी मैत्रिणी आहेत, एकाच क्लब कडून खेळतात. 40 किलो वजनी गटातील फायनल. विजेता कोण आहे, विजेता नाव. सर रेड कोण होतं. तन्वी. तन्वी. तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. विजेती ठरली ती. रोख पारितोषिक, मोमेंटो, सन्मान चिन्ह, मेडल आणि प्रमाणपत्र असं 40 किलो वजनी भरघोस पारितोषिकाची मानकरी ठरली आहे तन्वी. करोड. पल्लवी शिंदे अँड पल्लवी शिंदे करोड रेड कॉस्ट्युम. कुंजल गावकर. कुंजल गावकर देवगड कुंजल गावकर. ब्ल्यू कॉस्ट्युम. सर फायनल आहे का, सेमीफायनल. फायनल फायनल सर. फायनल अंतिम सामना आहे बघा. आता जे मुली जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कन्यासाठी आहे. कुंजल आणि पल्लवी शिंदे रेड कॉस्ट्युम कुंजल आणि कुंजल गावकर ब्ल्यू कॉस्ट्युम. पल्लवी शिंदे करोड आहे. पल्लवी शिंदे रेड. 44 किलो वजनी गटातील फायनल. शिंदेची कन्या आहे, शिंदे. जोरदार आहेत शिंदे सध्या महाराष्ट्रात. शिंदे कॉस्ट्युम. कस्तुरी तिरोडकर ब्ल्यू कॉस्ट्युम. बघा शिंदे मारली बाजी. एका सेकंदात बघा. पॉइंट बघा घेतलाय. कंटिन्यू पॉइंट घेते बघा शिंदे. सध्या शिंदेचा डावपेच कुणाला कळायचा नाही बघा. सर शिंदे ना, शिंदे डावपेचा जागेवर आहेत महाराष्ट्रात सध्या. शिंदेंनी मारली बघा बाजी. रिद्धी परब कासारडे. पल्लवी शिंदे रेड कॉस्ट्युम कुंजल आणि कुंजल गावकर ब्ल्यू.
44 किलो वजनी गटातील फायनल. शिंदेची कंडे आहे, शिंदे जोरदार आहेत शिंदे सध्या महाराष्ट्रात. शिंदे कॉस्ट्यूम कस्तुरी तिरोडकर ब्ल्यू कॉस्ट्यूम. बघा शिंदे करूळ. मारली बाजी बघा. काय नाव? कस्तुरी तिरोडकर विनर. हे पहिल्यापासून मी सांगतोय कस्तुरीचा सुगंध मॅटवर दरवडणार. या पोरीसाठी टाळ्या वाजा बघा. बघा आमची कस्तुरी, ही कस्तुरी कुस्तीत जशी दरवडते ना, आपल्या पोरांनाही सांगा माझी पोरगी कस्तुरी सारखी पाहिजे. रेड कॉस्ट्यूम. अभिमान पाहिजे तिच्या आईवडिलांना अभिमान असेल, आम्हाला तिचा अभिमान आहे बेटा. 2 मिनिटात कुस्ती करते कस्तुरी. चला अंतिम सामना. साक्षी तेली कासारडे रेड कॉस्ट्यूम. कोमल जोई करूळ ब्ल्यू कॉस्ट्यूम. पुढे 54 किलो वजनी गटातील तयार राहायचे अंजली महाडे देवगड रेड कॉस्ट्यूम. प्रतीक्षा गावडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांनी कृपया इकडे यायचंय. रवी जाधव सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सावंतवाडी. अंतिम सामना रवी पण यांना पण पुढे 60 किलो वजनी गटातील फायनल सामना महेश शेख रेड कॉस्ट्यूम. यशस्वी सावंत भोसले ब्ल्यू कॉस्ट्यूम. रावल माहिती संघर्ष रावल रावल अंजली महाडिक रेड कॉस्ट्यूम. प्रतीक्षा गावडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. 54 किलो वजनी गटातील फायनल सामना.
साठ किलो वजनी गटातील 60 किलो वजनी गटातील चुरशीचा सामना महेश शेख करोड आणि यशस्वी श्रावण भोसले रोस. किलो वजनी गटातील थर्ड प्लेससाठी होणारा सामना पार्थ देसाई रेड कॉस्ट्यूम विश्वास चव्हाण ब्लू कॉस्ट्यूम. वैभव वाघमोडे ब्लू कॉस्ट्यूम, पार्थ देसाई कासारडे रेड कॉस्ट्यूम आणि वैभव वाघमोडे ब्लू कॉस्ट्यूम. चला सामना सुरू करायचा आहे. पार्थ देसाई वैभव वाघमोडे. चौपन्न किलो वजनीला तयार आहे. मनीष पवार रेड कॉस्ट्यूम, श्लोक मने ब्लू कॉस्ट्यूम. 60 किलो वजनी गटातील
यशदीप जाधव रेड कॉस्ट्यूम, आदर्श राठोड ब्लू कॉस्ट्यूम. चौपन्न किलो वजनी गटातील मुलांनी धड दिल्यासाठी सामन्यासाठी तयार राहायचं आहे. मनीष पवार, आणि श्लोक मनीष पवार आंबोली रेड कॉस्ट्यूम, श्लोक मरी करोड ब्लू कॉस्ट्यूम. चालू असलेली कुस्ती या ठिकाणी सागर मटकर यांनी खास वैभव वाघमोडेसाठी 500 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. तोच जिंकला पाहिजे असं आहे. तोच जिंकला तरच 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी वैभवसाठी खास आलेलं आहे. यापूर्वी 500 दिलेले आहेत, तो विजयी झालेला आहे. पुन्हा वैभवसाठी 500 रुपये. अतिशय रंगतदार अशा प्रकारची ही कुस्ती या ठिकाणी चाललेली आहे. अटीतटीचा अशा प्रकारचा एक सामना या ठिकाणी प्रेक्षकांना बघायला मिळतो आहे. दोघंही अतिशय आपला एक अंदाज घेत आहेत. दोघंही कुस्तीपटू, त्यांचा सराव चांगल्या प्रकारचा आहे. खऱ्या अर्थाने कुस्ती आखाडा या ठिकाणी यशस्वी झालेला आहे असं आम्ही म्हणतो, कारण अतिशय प्रतिसाद अतिशय चांगल्या प्रकारचा सावंतवाडीकरांनी आम्हाला दिलेला आहे. मित्रांनो, कोण म्हणतं फक्त कोल्हापूर किंवा सांगलीला आहे, किंवा सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आमच्या कुस्तीपटूंनी खऱ्या अर्थानं आजचा दिवस पूर्णपणे गाजवलेला आहे. कसरत, मेहनत कुस्ती म्हणजे, आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी पारितोषिक रोख रकमांचा या ठिकाणी बक्षिसाची खैरात होत आहे. एक आनंद या ठिकाणी कुस्ती रसिक या ठिकाणी मिळवलेला आहे. आपल्या 8 तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिला कुस्तीपटू आणि पुरुष आणि खऱ्या अर्थानं आपल्या कलागुणांना कुस्तीला
जो वाव दिलेला आहे तो अतिशय उल्लेखनीय अशा प्रकारचा आहे. वैभव सागर मटकर हा एक आमचा दानशूर विद्यार्थी आहे. मटकर आहे, मला वाटतं शंकर तारी यांच्याकडून पैसे खिशात केव्हा जातात बघूया. गणेश कुडव ह्या मंडळींनी सुद्धा आमचा शंकर तारी द्यायचा 1000-2000 काय बघूया, त्याचा अंदाज घेतो मी नंतर. परंतु आमचे मासेचे विक्री साहेब त्यांनी सुद्धा एक 500 रुपयाचं या ठिकाणी बक्षीस द्यावं. खऱ्या अर्थाने पाटील सर आज निवेदन या ठिकाणी पाटील सरांनी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे केलेलं आहे की आज जळगावचेच पैलवान या ठिकाणी खेळत आहेत अशा प्रकारे विश्वास मला या ठिकाणी वाटतो. आणि पाटील सर आमचे विद्यार्थी पणसुलकरचे माजी विद्यार्थी सागर मटकर यांनी यावेळेला पुन्हा एकदा या ठिकाणी सागर मटकर जो रंगतदार अतिशय अटीतटीचा असा जो सामना होईल आणि वयानं कमी वजनानं कमी असा जो कुस्तीपटू आहे अशालाच मटकरांचं एक असे अट आहे आणि तो विजयी झाला पाहिजे आणि रंगतदार अशा प्रकारचा सामना या ठिकाणी झाला पाहिजे. त्याच्यासाठी खास 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी मटकर याला देऊया का रे मटकर. हाही पैलवान आहे, भविष्यातला एक मोठा पैलवान या ठिकाणी आजच आमच्या कुस्ती आखाड्यामध्ये येतो आहे. समर्थ पाटील आंबोले आणि शुभम राठोड कासारडे. समर्थ पाटील रेड कॉस्ट्यूम, शुभम राठोड ब्लू कॉस्ट्यूम. चौपन्न किलो गटातील थर्ड सामना मनीष पवार आंबोली रेड कॉस्ट्यूम, श्लोक मध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या लाल मातीतला मर्दानी खेळ रंगतोय मल्ल सम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024च्या निमित्तानं. आयोजक मल्ल सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी. अंतिम सामने या ठिकाणी खेळवले जात आहेत. अत्यंत रंगतदार आणि चुरशीचे हे सामने आहेत. मनीष पवार साठी 500 रुपयाचं बक्षीस जिंकला तर आलंय. सागर मटकर यांच्या वतीनं मनीष पवार रेड बुल मध्ये खेळतोय. अत्यंत चपळ, चाणाक्ष, चित्याची नजर आणि सिंहाचा जिगर असलेला हा मल्ल बघा धोबी पछाड देतो की काय अशा पद्धतीनं डावावर डाव खेळतोय. पण गुण घेतलाय तो ब्ल्यूनं. बघूया अनेक जण त्याला गायडन्स करताय अल्टी मार पलटी मार, पण तो कुठे कल्टी मारतो बघायला सगळे उत्सुक आहेत. लाल मातीतला मर्दानी खेळ रंगतोय सावंतवाडीच्याच लाल मातीतल्या या मॅट वरती. आयोजक मल्ल सम्राट प्रतिष्ठान आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी. जबरदस्त गुणांचं प्रदर्शन करत, कसब दाखवत, आसमान दाखवण्याचा प्रयत्न होतोय. लालला भारी पडतोय ब्ल्यू आणि दाखवलंय आसमान त्यानं. खरोखर ब्ल्यू जो आहे जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलंय आणि अत्यंत
स्पोर्ट्समनशिपनं हा सामना खेळतोय. गटातील समर्थ पाटील आंबोली रेड कॉस्ट्यूम, शुभम राठोड ब्ल्यू कॉस्ट्यूम. समर्थ आणि शुभम आंबोली आणि कासारडे सावंतवाडी तालुका आणि कणकवली तालुक्यातला हा सामना होतोय. कासारड्याचा आणि आंबोलीचा मल्ल या ठिकाणी झिजतोय. हा उलाला डान्स करणारा मल्ल आहे बघा, तो कशी हुल देतोय. उचललाय त्याने यावेळेस आणि मारलाय तीन टिकार. समर्थ पाटील आंबोली रेड मध्ये खेळतोय बघा. या ठिकाणी जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करतोय ब्ल्यूनं. बघा तो आता कसा हुल देऊन आपली चूल शिकतोय बघा. अरे लय नाटकी येतो. अरे लय हुल देऊन तो भूल देतो की बघ. बघ आता तो बघ बघ चित्याची नजर बघ बघ घेतलाय ताब्यात. अरे उचलतोय की पट्ट्याला बघ. बघ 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 अरे लय भारी रे भावा. उलाला म्हणत त्याने गुलालाच उचलला की काय. लय भारी आहे, लय भारी. याला देऊया 500 गुलाला वाल्याला. असतोय बघा बघा. हुलमाऱ्या पहिला नाही तो हुलमाऱ्या. ब्ल्यूला 500 देऊया 500. जबरदस्त हुल मारतोय तो बघा. त्याच्या हुलला भूल नको देऊ. नाटकी करतोय तो. भारी कुस्ती खेळा. 30 सेकंद जरा डावपेच आखा. समर्थ आणि पुढे तयार राहायचं. यशदीप जाधव कणकवली रेड कॉस्ट्यूम, आदर्श राठोड ब्ल्यू कॉस्ट्यूम. आला रे आला. उलाला बघा चित्याची नजर बघा. चित्याची नजर. हा हो वारे सोल्जर बघा. घुसतोय तंगडीत. मारतोय तो का ते बघा. उचललाय पटकन. झुकेगा नहीं साला. झुकेगा नहीं साला. या भारी रे भारी. उलाला आला रे आला. बघा चित्याची नजर. तो उचलतो की काय पटकन. रेनने बघा गुल घेतलाय. जाऊ दे. रेडने मारली बाजी. हुलालाने मात्र मन जिंकली. हा सामना जरी रेड बुलने जिंकला, ब्ल्यूवाला मात्र मनात ठसलाय आमच्या. यशदीप जाधव कणकवली रेड कॉस्ट्यूम, यशदीप जाधव राठोड कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. रेड अँड ब्ल्यू.
ब्ल्यूवर 500 वाया जातले. राठोड 500 दिले बघ 500. बघ किती गोड असला बघतो, गोड असला बघतो, गोड 500. भाऊ 500चा सवाल आहे. राठोड तो लाल हसतोय बघ, तो इजी मारतोय की काय, कॉन्फिडन्स बघ त्याचा. मी तुका पहिलेच सांगले वाया जातो. तो इतका गोड हसत होता ना, तो खेळत नव्हता. अभाऊ ट्राय करत राहू, आयुष्य फार चांगलं आहे, ट्राय करत राहायचं फक्त. याला म्हणतात स्पिरिट, झुकेगा नाही साला. येस येस, तुमच्यासारखे गुरु भेटतले ना, असे घडतले ते. तुम्ही दरवर्षी 500 लावूचं लागतले. मग कौस्तुभ नाईक सावंतवाडी. कौस्तुभाला सावंतवाडीचा पट्टा. कौस्तुभ नाईक. योगेश रावल सावंतवाडी ब्ल्यू कॉस्ट्यूम. योगेश रावल. कौस्तुभ नाईक, पटकन या. कौस्तुभ नाईक. हा सामना संपल्यानंतर फायनल सामने होणार आहेत. 40 किलो वजनी गटातील फायनल सामना तेजस पारकर रेड कॉस्ट्यूम, दिनेश पवार ब्ल्यू कॉस्ट्यूम खेळायचा आहे. मुकेश चव्हाण करून कौस्तुभ नाईकवर 500चा गाव आहे बघा. विश्वास चव्हाण ब्ल्यू कॉस्ट्यूम. 54 किलो वजनी गटात मयुरेश जाधव रेड कॉस्ट्यूम, भावेश चव्हाण करून ब्ल्यू कॉस्ट्यूम. 60 किलो वजनी गटात तेजस दळवी सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम, सधर्म पाटील आंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. तेजस पारकर करूळ कॉस्ट्यूम, दुर्वेश पवार कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. कौस्तुभ नाईक कुठे असेल तर त्वरित माहिती दाखल करायचं आहे. कौस्तुभ नाईक विरुद्ध कौस्तुभ नाईक फर्स्ट कॉल. कौस्तुभ आहे ना म्हणजे कौस्तुभ नाईक सेकंड कॉल. ये रे बाबा कौस्तुभ, 500चा सवाल आहे. कौस्तुभ नाईक थर्ड कॉल अँड फायनल कॉल. योगेश रावल विजयी ठरवण्यात आलेला आहे. थर्ड क्रमांकाचा 500 गेले ना पुन्हा. ते आमचे वायपी नाईक सरांकडे जाईल, आपल्याचकडे द्यावं.
मला उद्या कशाच्या ट्रीटमेंटला कामात येतील. धन्यवाद. अजून 500 आहे मागा. हो, तुमचे विद्यार्थी तुमच्यापेक्षा श्रीमंत मनाचे आहेत. तुम्ही 100 काढतात, ते 500 काढतात बघा. याला म्हणतात गुरुविद्या. आणि ते काय म्हणतायत, सरांनीच शिकवलं, पैसे देत राहायचे. कुस्ती पण शिकवली. 40 किलो वजनी गटातील फायनल. सर सामने 40 किलो वजनी गटातील फायनल सामना. तेजस पारकर करूळ रेड कॉस्ट्यूम, दुर्वांश पवार कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. ब्ल्यू हरतात म्हणजे तुमचे 500 शाबूत आहेत. जिंकत नाही कोणता. समीर कदम इकडे या. अजय गावकर इकडे या. कुस्ती बघा रंगते. लाल मातीतली मॅट वरची आता कुस्ती राहिली बघा. वारे पट्ट्या रेड न मारलाय बघा, ब्ल्यूने पण मारली बघा एक. वा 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 बाय क्या. वाह, पुन्हा 4 पॉइंट. वारे मर्दा, हिम्मत है मर्दा तो मदद है खुदा. रुपेश चव्हाण रेड कॉस्ट्यूम तयार राहायचं. रुपेश चव्हाण रेड कॉस्ट्यूम, विश्वास चव्हाण कासारडे ब्ल्यू कॉस्ट्यूम. उचल. ए ताई बासमती 140 किलो आहे. नको आवाज देऊ इतका. बासमती 140 किलो आहे ना ताई. गहू 60 रुपये झाले. मार रे भाऊ. ताईची काय रे, मार रे. सेकंदाचा या ठिकाणी विश्राम दिलेला आहे. 6-8 6 ब्ल्यू आणि 6 रेड 8 ब्ल्यू 2 गुणांची आघाडी आहे. सावंतवाडी तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पुंडलिकजी दळवी
या ठिकाणी उपलब्ध झाले, त्यांचं आम्ही स्वागत करतो. मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. उचल. अत्यंत चुरशीचा आणि तेवढाच उत्कंठा वाढवणारा हा सामना. अद्यापही निकाल लागलेला नाही, पण ब्ल्यू वरचढ ठरतोय आणि ब्ल्यूने जबरदस्त पलटी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुस्ती खेळणाऱ्यांपेक्षा त्यांना प्रोत्साहन देणाऱ्यांचा जीव बघा. 60 रुपये किलो झालेली आहे आपल्याकडे गव्हाची किंमत. पण जरा सुद्धा तमाना बाळगतात, तनमन धनाने बघा. अत्यंत चुरशीचा आणि तेवढाच नेत्रदीपक डोळ्यांचं पाळणं फेडणारा हा सामना. दोन्ही मल्ल जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करतायत, गुण आहेत. टेक्निकल पॉइंट. जबरदस्त कुस्तीचं प्रदर्शन करत या ठिकाणी सामना बघा. काय कुस्ती मरते. मार, पलटी मार, पलटी मार. या ठिकाणी वेळ जी आहे ती वेळ समाप्त झालेली आहे आणि ब्ल्यूने हा सामना जिंकला आहे. गुण फरक 8-10, 11 आणि 500 रुपयाचं पारितोषिकाचा मानकरी ठरलेला आहे. तुम्ही जिंकला ना. रुपेश चव्हाण रेड कॉस्ट्यूम, विश्वास चव्हाण ब्लू कॉस्ट्यूम. तालुकाध्यक्ष पुंडलिकजी दळवी या ठिकाणी उपलब्ध झाले, त्यांचं आम्ही स्वागत करतो. मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. उचल. पाटील सर, YP नाईक सर आणि दोघेही मल्ल अत्यंत कसलेल्या आणि जबरदस्त धावपेचांनी रचलेल्या या कुस्त्यांचा थरार. ब्ल्यूवर 500 आहेत. ब्ल्यू त्यांना खूप आवडतो ब्ल्यू रंग. आता मात्र जातो. मयुरेश जाधव सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम तयार राहायचे आहे. भावेश चव्हाण करोड ब्लू कॉस्ट्यूम तयार राहायचे आहे लगेच. रेडने अत्यंत क्षणार्धामध्ये अगदी 35 सेकंदाच्या जवळपास वेळ झाला आणि रेडने ही कुस्ती मारली आहे. तुमचे 500 रुपये सही सलामत आहेत, हरवले, डिपॉझिटेड आहेत पुढच्या मॅचला. असेच हारणाऱ्यांची नावं घेत जा. 500 रुपये आपण काय देतो. मयुरेश जाधव सावंतवाडी रेड कॉस्ट्यूम, भावेश चव्हाण करोड ब्लू कॉस्ट्यूम.
दोन्हीही मल्ल हे कसलेले आहेत अनेक राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये. पुंडलिक दळवींना विनंती करतो की त्यांनी मॅटवर यायचं. त्यांच्या हस्ते हा सामना रंगणार आहे. लालसाठी लाल 500 रुपयाचा आहे सवाल. ए लाल इकडे रे भाऊ, 500 रुपयाचं बक्षीस आहे. इज्जत का सवाल आहे लाल. तू का मिळते माझा माहिती, मी तुझ्या बाजूने. आमचे सन्मित्र आणि युवा सामाजिक कार्यकर्ते, एक संकटामध्ये सुखदुःखामध्ये धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे पुंडलिक दळवी साहेब. धन्यवाद दळवी साहेब, आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात. आपलं हृदयापासून या ठिकाणी धन्यवाद. सुरू होते मल्ल सम्राट केसरी स्पर्धेचा पुढचा थरार. लाल आपला आमचो, लाल तुमचो, दोघी माझो. लालवर 500 रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे. 60 किलो वजनी गटातील सामना होणारा सामना. गडसुलकर शाळेचे माजी सगळे विद्यार्थी, वायपी नाईक सरांचे सगळे शिलेदार या ठिकाणी आहेत. वायपी नाईक सरांनी त्यांना 90च्या दशकात कुस्तीचे कबड्डीचे धडे दिले आणि तीच कुस्ती या ठिकाणी रंगते जबरदस्त. साबूत 500 आमचे डिपॉझिटेड आहेत. मी पहिलेच सांगले तुमका कुठे का धरे ना. तुमचे 500 धरले आम्ही खिशावर, काळजी नको तुमका. पुढची स्पर्धा मल्हार सावंतवाडी आणि सदर्भ पाटील आंबोली आणि सावंतवाडी एकाच तालुक्यातली ही दोघी मल्ल आहेत. आंबोली रेड का ब्ल्यू? ब्ल्यू आहे सर. ब्ल्यू. चला तुमचं बक्षीस लाल. सावंतवाडीच्या मल्लासाठी अरे तो बी आपलाच आहे. तेजस दळवी तो पण फर्स्ट कॉल. आमची माघार. आंबोलीचा पैलवान सज्ज झाला असा आणि दुसरं पण आता लाल मातीतला हा सावंतवाडीतला मल्ल. चित्याची नजर बघा, सावंतवाडीचा मल्ल मारतोय सावंतवाडी, लालवाला मारतो. ए भाई लाल 500चा सवाल आहे. 500 मारतो तुमचे गेले 500. फोंडेकर सरांनी माहिती संपर्क साधायचा. सावंतवाडीकरांची अत्यंत जबरदस्त अशी दाद या मल्लसम्राट केसरी स्पर्धेसाठी लाभलेली आहे. अनेक युवक मित्रांनी भरघोस अशी बक्षिसांची या ठिकाणी खैरात केलेली आहे. अनेक मल्लांना रोख बक्षिसं जाहीर केलेली आहेत, दिलेली आहेत. त्या सर्व प्रेक्षकांचं आम्ही ऋण व्यक्त करतो आणि भगवंत त्यांना असेच 500-500च्या नोटा काढायची सद्बुद्धी देऊ अशी विनंती करतो. माहिती संपर्क साधा. सावंतवाडीचा मल्ल अतिशय चपळ आहे, चाणाक्ष आहे आणि जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करत त्याने आतापर्यंत अंतिम फेरीत धडक दिलेली आहे. सावंतवाडीचा हा मल्ल अत्यंत चपळ, चाणाक्ष, चतुर, चित्याची नजर आणि सिंहाचा जिगर असलेला हा मर्द
खेळतोय मल्ल केसरी, मल्ल सम्राट केसरी स्पर्धेसाठी जबरदस्त पद्धतीचा डावपेच फेकलाय आणि चित्त केलाय सावंतवाडीच्या मल्लाचा. 500 रुपयाचं बक्षीस, 500 रुपयाचं बक्षीस त्याला प्रदान करायचं आहे. तुमच्यापैकी एक जण आहे. सावंतवाडीच्या या मल्लाला 500 रुपयाचं बक्षीस दात्यांनी दिलं आहे. फोटो घ्या, फोटो. असेच 500 रुपये दरवेळेस काढण्याची तुम्हाला पाटेकर बुद्धी देव आणि गोरगरिबांचं कल्याण हो अशी मी पाटेकर चरणी प्रार्थना करतो. अशीच सद्बुद्धी अनेक प्रेक्षकांना पण प्राप्त हो अशी मी 74 किलो प्रार्थना वजनाच्या करेन. फायनल सामना गजानन माने कासारडे रेड कॉस्ट्यूम, कौशल पारसेकर अंबोली ब्ल्यू कॉस्ट्यूम. अजून 500 रिझर्व्ह बँक नोटून आणलं की काय? तुमच्या नोटा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण सुरू ठेवू. कासारडे गजानन माने. पुन्हा एकदा दात्यांनी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. शेवटचे 2च सामने शिल्लक राहिलेले आहेत. हे मी माझ्याकडे ठेवतो पण नंतर देतो. हा, जे सामने आता होणार आहे दोन्ही सामने ते चुरशीचे सामने होतील याची शक्यता आहे. पुढचे सगळे सामने अत्यंत चुरशीचे आणि आपल्या नजरेला कायमस्वरूपी रात्री झोपताना तुम्हाला हे सामने आठवतील अशा पद्धतीचे डावपेच. आला बघा पठ्या, आला बघा वाघ, कसा आला बघा वाघ. समोर चिता आहे, हा वाघ आहे बघा. ब्ल्यू वर 500, ब्ल्यू भाऊ 500. हारले तर माझ्या खिशात, जिंकले तर तुझ्या गळ्यात. हेवी गटातील फायनल सामना आशिष जाधव ब्ल्यू कॉस्ट्यूम, रोहित जाधव रेड कॉस्ट्यूम. मारली रे बाजी, कशी खुन्नस देतोय बघा वाघ. चित्यावर मारली बाजी. वारे उस्तादजी. याला म्हणतात स्पोर्ट्समन स्पिरिट, याला म्हणतात संघभावना, खेळ भावना. मल्ल सम्राट केसरी स्पर्धेच्या निमित्ताने सावंतवाडी. पुढची फेरी रोहित जाधव सावंतवाडी. रोहित जाधव सावंतवाडी विरुद्ध आशिष जाधव. जबरदस्त सामना होणार आहे. आशिष जाधव विरुद्ध रोहित जाधव. अंतिम सामना मल्ल सम्राट केसरीचा अंतिम सामना. कोण बनेगा मल्ल सम्राट? आशिष या रोहित? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अंतिम सामना हा आहे. अंतिम सामन्यासाठी मी स्टेजवरील व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतो. हा अंतिम सामना आहे आणि हा मल्ल सम्राट केसरी स्पर्धेसाठीचा सामना आहे. म्हणून रोहित जाधव आणि आशिष जाधव दोघेही जाधव बंधूच आहेत, आपल्याच मातीतले आहेत. एक सावंतवाडीचा सम्राट आहे आणि एक ओरसचा बादशाह आहे. कृपया ललित ती गदा घ्या, गदा घ्या. गदा त्या गदेचं या ठिकाणी आपण गदा घेऊन या. गदा मल्ल सम्राट गदा. आणि सर्वात महत्वाची ही स्पर्धा जी होती, ज्यासाठी ही स्पर्धा भरवली जाते, त्या बक्षिसाची
ही जी अंतिम मेजवानी आहे ती वाडीतला रोहित आणि ओरसचा आशिष हे पोलीस कॉन्स्टेबल आहेत आपल्या सर्वांची ते रक्षा करतात म्हणून टाळ्यांच्या गजरात दोघंही मल्ल बांधवाचं दोघंही जाधव आहेत हे विशेष आहे जाधव बांधवांमध्ये हा अंतिम सामना मल्ल सम्राट केसरी स्पर्धेचा अंतिम सामना आहे मल्ल सम्राट साठी एक सावंतवाडीचा मल्ल आहे आणि एक ओरसचा आहे गदा द्या गदामध्ये धरा दोघांनी हात लावा मल्ल सम्राट केसरीचा अंतिम थरार सुरू होतोय दोघही मर्द मावळे सज्ज झालेले आहेत मल्ल सम्राट केसरीचा गट जिंकण्यासाठी बघूयात किसमें कितना है दम रोहित का आशिष का रोहित खेळतोय लाल 500 पहिले पण आहेत अजून 500 का ते मारू दे मग ते आहेत नाही रोहित 500 आणि जे जिंकतील त्यांना मी देणार माझ्या खिशात जे 500 आहेत ते देऊन टाका ते तुमचीच आहेत अत्यंत चुरशीचा अंतिम सामना आपल्या कॅमेऱ्यांमध्ये कैद करा असा हा सामना आहे सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात दोन्ही मल्लांना सलामी द्यायची आहे आशिष जाधव विरुद्ध रोहित जाधव सावंतवाडी विरुद्ध ओरस मारली बघा बाजी पटकन महाराष्ट्र पोलीस कडून खेळणारा आशिष सावंतवाडीच्या मल्लाला लागोपाठ 3 पॉइंट्स घेऊन 8 पॉइंट्स घेऊन त्याने आघाडी घेतली आहे सावंतवाडीचा रोहित भारी पडतोय महाराष्ट्र पोलीस दलात कॉन्स्टेबल पदावर असताना रोहितने पण हार न मानता आपली पकड मजबूत केलेली आहे जबरदस्त अशा खेळाचं प्रदर्शन करतायत दोघी मल्ल हा अंतिम थरार रंगतोय पुन्हा पॉइंट या ठिकाणी अंतिम थरार अंतिम कुस्तीची गदा थोड्याच वेळात डिक्लेअर होणार आहे आणि मल्ल सम्राट ठरलाय तो कोण अरे कोण मल्ल सम्राट ठरलाय तो आरोसचा आमचा सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे अशा उक्तीप्रमाणे रक्षा करणारा महाराष्ट्र पोलीस दलात काम करणारा आमचा बांधव आशिष जाधव आणि एक शीश आज आशिष तुझ्या या कुस्तीला सलाम आहे मल्ल सम्राट आणि संपूर्ण सावंतवाडीकरांचा आणि सिंधुदुर्ग कृपया त्याला मानाचा फेटा प्रदान करण्यात यावा आणि दुसरा आपला उपविजेता जो आहे त्याने सुद्धा यायचंय त्याला सुद्धा फेटा बांधू आपण आशिष रोहित आपल्याला सांगण्यास आनंद वाटतो की ही मानाची जी गदा आहे ती सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष सच्चिदानंद उर्फ संजू परब यांच्या वतीने प्रायोजित केलेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजेत आणि एक आश्रयदाते या ठिकाणी आहेत आदरणीय पुंडलिकजी दळवी साहेब बॉडी बिल्डर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पुंडलिकजी दळवी साहेब आदरणीय सत्यवानजी बांदेकर सर या सगळ्यांचं या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की या ठिकाणी यायचं आहे काही क्षणातच
मल्लसम्राट केसरी झालेले आशिष जाधव यांना नेक्सॉन कडून 5,000 रुपयाचं एक वेगळं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे आणि प्रोटीनचा एक डबा, दोघांसाठी प्रोटीनचे डबे त्यांनी दिलेले आहेत. ते सुद्धा मी त्यांना विनंती करतो नेक्सॉनना की त्यांनी ते प्रदान करावेत आणि 5,000 रुपयाचं रोख पारितोषिक मल्लसम्राट आशिष जाधव, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये काम करणारे आशिष जाधव या. पुंडलिकजी या. आपले सगळे मल्लसम्राटची टीम प्लीज कम ऑन द स्टेज, मॅटवर या. ₹5,000 नेक्सॉन कडून रोख पारितोषिक आणि सोबतच 500 माझ्याकडे आहेत ना, उद्या भेटू. आमच्याकडे घेतलेले पैसे संध्याकाळी परत करत नाही काही गेलेले. सावंतवाडीच्या या लाल मातीमध्ये मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आणि माननीय नामदार श्री दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी यांच्या वतीने आयोजित मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024च्या या मानाच्या गदेचा मानकरी ठरलाय महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असणारे आरोस येथे पोलीस कॉन्स्टेबल पदावर काम करणारे आशिषजी जाधव आणि उपविजेता ठरलाय आपला सावंतवाडीचा सुपुत्र रोहित जाधव. रोहित साठी सुद्धा नेक्सॉनने या ठिकाणी प्रोटीनचा एक डबा आणि आमचे सुद्धा अनेक बक्षिसं त्याला आहेत. सोबतच मानाचा फेटा, प्रमाणपत्र, रोख पारितोषिक सुद्धा आहे. रोहित सुद्धा सुंदर असं कसब त्याने दाखवलेलं आहे. भविष्यात अजून कुस्तीला चांगले दिवस आणण्यासाठी रोहित सारखे कुस्तीगीर प्रयत्न करतील अशी अपेक्षा आहे. मेडल आहे मेडल आणि प्रमाणपत्र ते सगळं आहे ना. मेडल, ट्रॉफी ते सगळं प्रदान करत. सिल्वर मेडल, सिल्वर. ही मानाची गदा जी आहे ती संजू परब यांनी, सच्चिदानंद उर्फ संजू परब यांनी स्पॉन्सर केलेली आहे. आशिष आणि रोहितला ती सन्मान चिन्ह द्यायची. सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र नाही आणलं. मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या वतीने या स्पर्धेचा उपविजेता आमचा सावंतवाडीचा सुपुत्र रोहित जाधव आणि मल्लसम्राट ठरलेला, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, आशिष जाधव. मल्लसम्राटचा मानाचा वस्त्र आणि मल्लसम्राट केसरीची गदा. मोमेंटो द्या, मोमेंटो. मेडल, गोल्ड मेडल द्या ना, गोल्ड मेडल. आणि रोख पारितोषिक आपल्या पाकिट कुठे? ललित पाकिट, ललित पाकिट. मल्लसम्राटचं रोख पारितोषिकाचं पाकिट पण द्या. मल्लसम्राट केसरी स्पर्धेचा 2024चा विजेता ठरतोय आपल्याच मातीतलं रत्न, सावंतवाडीतलं नाही पण आपल्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आरोस येथे पोलीस कॉन्स्टेबल असलेले आशिष जाधव सर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्ही या सर, या टीम, या टीम. मल्लसम्राटची टीम, मल्लसम्राटची नागेश हे मल्लसम्राट कडून रोख पारितोषिक, प्रथम क्रमांकाचं रोख पारितोषिक आहे. ललित सगळे या, सगळे या. साहेब तुम्ही या, तुम्ही तुमची या.
स्पर्धेसाठी मेहनत घेणारे सगळे पंच, सरपंच, सामना अधिकारी, वेळ अधिकारी सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. जोरदार टाळ्यांच्या